त्या ठिकाणी कदाचित राजकीय हेतूने बोलायचं असेल किंवा एनसीआरबीचा अहवाल कसा वाचायचा आहे माहिती नसलं तर आज मी ते सांगतो आपल्याला की तो कसा वाचला पाहिजे। या ठिकाणी ललित पाटीलच्या संदर्भात देखील विषय उपस्थित झाला। खरं म्हणजे या सभागृहामध्ये मी तर पत्रच वाचून दाखवलं, इथे दाखवलं, कृष्णप्रकाशचं पत्र इथे मी वाचून दाखवलं ललित पाटीलच्या संदर्भात की ललित पाटीलची कस्टडीच घेतली नाही। मग जे कृष्णप्रकाशच्या लक्षात आल्यानंतर कृष्णप्रकाशने राज्य सरकारला पत्र लिहिलं की हायकोर्टात जाऊन 4 पानी पत्र आहे की बाबा हायकोर्टात जाऊन ही कस्टडी आपण मागितली पाहिजे, त्याशिवाय या गुन्ह्यातनं काही बाहेर येणार नाही। साहेब राज्य सरकारने त्याच्यावर उत्तरच दिलं नाही, परवानगीच दिली नाही आणि तरी देखील ललित पाटीलचे विषय या ठिकाणी उपस्थित होत आहेत। त्यामुळे मुळातच जे काही विषय या ठिकाणी येत आहेत, आता खरं म्हणजे अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं तर गेले 2-3 अधिवेशनं हरवलेल्या मुली किंवा हरवलेल्या स्त्रिया किंवा या ठिकाणी अपहरण झालेल्या स्त्रिया याचा विषय सातत्याने या ठिकाणी येतोय आणि गेले 2 अधिवेशनं तर मी असं पाहतोय की अशा प्रकारे तो मांडला तो जणू काही हे सरकार आल्यानंतर आता नुसतं अपहरणच चालू आहे किंवा या सरकारमध्येच चालू आहे, ही वस्तुस्थिती नाही आहे। अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं तर या ठिकाणी हे खरं आहे, काय झालंय की सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे कुठलीही मुलगी घरातनं निघून गेली तरी आपल्याला अपहरण या सदराखाली त्या ठिकाणी नोंद घ्यावी लागते। त्यामुळे ती नोंद आपण घेतो पण परत येण्याचं प्रमाणही तेवढंच आहे, मोठ्या प्रमाणात त्या परत देखील येतात। आज आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये सरासरी दरवर्षी 4000 मुली आणि 64,000 महिला बेपत्ता होतात। पण आपण म्हणजे अगदी आपण बघितलं तर महाविकास आघाडीचं सरकार होतं, कोविडच्या काळातही 2020 मध्ये 4517 मुली आणि 63,252 महिला बेपत्ता झाल्या होत्या। 2021 मध्ये जवळपास 4000 मुली आणि 60,435 महिला बेपत्ता झाल्या होत्या। पण बेपत्ता झालेल्या मुलींच्या डिटेक्शनचं प्रमाण हे 90% आहे आणि महिलांच्या बाबतीत ते 86% आहे आणि हे चालू असतं। कारण काय की आज एखादी केस झाल्यानंतर आपण हे इयर ऑन इयर आकडे देतो, 1.5 वर्षांनी 2 वर्षांनी ते निष्पन्न होतं, त्यावेळेस ते आपण अपडेट करतो। त्यामुळे या ठिकाणी अशी परिस्थिती नाही आहे। म्हणजे आपण जर बघितलं तर मी इतर राज्यांचे फार आकडे देणार नाही, पश्चिम बंगाल, बिहार, दिल्ली या सगळ्या राज्यांच्या तुलनेमध्ये आपल्या राज्याची स्थिती ही या बाबतीत बरी आहे असं मी निश्चितपणे म्हणेन। आता जणू काही महाराष्ट्र फार गुन्हेगारीत गेलाय असं एनसीआरबीच्या आकड्यांच्या आधारावर या ठिकाणी सांगितलं जातं। एनसीआरबीचा रिपोर्ट, आणि मला माध्यमांनाही विनंती करायची आहे, एनसीआरबीच्या रिपोर्टमध्ये 2 गोष्टी असतात। एक, एकूण घडलेल्या गुन्ह्यांची आकडेवारी आणि त्याची क्रमवारी, पण त्याच वेळी तिथे एक दुसरा देखील आकडा असतो, प्रति लाख लोकसंख्येमागे किती गुन्हे घडले। कारण गोव्याचं कंपॅरिझन महाराष्ट्राशी करता येत नाही। गोव्यामध्ये 15 लाखाची पॉप्युलेशन आहे, महाराष्ट्रामध्ये 12 कोटीची पॉप्युलेशन आहे आणि म्हणून प्रति लाखामागे किती गुन्हे घडले। आता आपण जर बघितलं गुन्ह्यांच्या संदर्भात, जर आपण 2020 चा विचार केला तर 3,94,017 एवढे गुन्हे होते। 2022-23 चा जर आपण विचार केला तर 3,74,038 गुन्हे आहेत, म्हणजे 20च्या तुलनेमध्ये 20,000 गुन्हे कमी झाले आहेत। 2020 च्या तुलनेमध्ये 20 गुन्हे कमी झाले आहेत आणि दिल्ली, केरळ, हरियाणा, तेलंगणा, मध्य प्रदेश हे पहिले 5 राज्य आहेत, महाराष्ट्र नाही आहे पहिल्या 5 मध्ये। पहिले 5 राज्य जे आहेत ऍब्सोल्यूट नंबर प्रमाणे जर आपण याचा विचार केला तर दिल्ली, केरळ, हरियाणा, तेलंगणा आणि मध्य प्रदेश आहे। खरं म्हणजे मी विरोधी पक्षात होतो किंवा आधी मुख्यमंत्री होतो, गृहमंत्री होतो, तेव्हापासून माझा स्टॅटिस्टिक्सला विरोध आहे। गुन्ह्यांच्या संदर्भात स्टॅटिस्टिक्सच्या आधारावर आपण त्याचं विश्लेषण करणं योग्य नाही याच मताचा मी आहे।
याच्यामध्ये सेफ्टी काय वाटते लोकांना, सेफ्टी परसेप्शन ऑफ सेफ्टी इंडेक्स हा जो आहे हा खरं याचं खरं मानक आहे. पण अनेक वेळा एनसीआरबीचा रिपोर्ट आला की स्टॅटिस्टिक्सवरच चर्चा होते आणि मलाही स्टॅटिस्टिक्स मांडावं लागतं. उदाहरणादाखल आज दिल्ली आणि मुंबईचं कंपॅरिझन केलं समजा तर नंबर सोडून द्या, पण दिल्लीमध्ये 12 वाजता एखाद्या मुलीला एकटं फिरताना सेफ वाटेल का आणि ते मुंबईमध्ये वाटते का, याचं जर कंपॅरिझन केलं तर मुंबईच्या बाबतीत मी हे सांगू शकतो की मुंबईमध्ये आज मुली 12 वाजताही सेफली फिरू शकतात. हे सेफ्टी परसेप्शन आहे, याला स्टॅटिस्टिकल तुम्ही काही डेटा देऊन फायदा नाही आहे. पण तरी देखील जेव्हा स्टॅटिस्टिक्सच्या आधारावर आपल्या राज्याला बदनाम केलं जातं त्यावेळी त्या स्टॅटिस्टिक्सचाही खऱ्या अर्थानं आपल्याला विश्लेषण या ठिकाणी करावं लागतं. आता खुनाच्या संदर्भात आपण बघू तर त्याच्यामध्ये प्रति लाख लोकसंख्येनुसार महाराष्ट्र 20वा आहे. म्हणजे उत्तर प्रदेशामध्ये 3491, बिहारमध्ये 2930, महाराष्ट्र 2295. म्हणजे लोकसंख्येने आपण जर विचार केला, संख्येनेही आपण जर विचार केला तिसऱ्यावर आहोत, पण तसे लोकसंख्येने आपण 20व्या क्रमांकावर आहोत. त्यामुळे खून असेल, खुनाचा प्रयत्न याच्यामध्ये देशामध्ये आपण 16व्या क्रमांकावर आहोत. आता आपण महिलांवरचे हल्ले याच्यामध्ये आपल्यापेक्षा अर्धी लोकसंख्या असलेला राजस्थान हा आपल्या वर आहे, आपण त्याच्या खाली आहोत. आणि आपण जर लोकसंख्येच्या आधारावरचा क्राईम रेट बघितला तर त्याच्यामध्ये ओरिसा पहिले आहे 18.9, राजस्थान 16.2, केरळ 14.8, कर्नाटक 12.2, उत्तराखंड 11.1, आंध्र प्रदेश 11.5 आणि महाराष्ट्र आहे 8.6. त्यामुळे या सगळ्या राज्यांच्या तुलनेमध्ये आपण जर बघितलं तर याही संदर्भात महाराष्ट्र पाठीमागे आहे. बलात्काराचा जर आपण विषय घेतला, आता एक जरी बलात्कार झाला तरी तो आपल्याला भूषणावं नाहीच आहे, मी काही समर्थन करत नाहीये. आणि बलात्कार होतात ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही, त्याच्या विरुद्ध कठोर पावलं उचलली गेली पाहिजे, याच्यात दुमत असू शकत नाही. पण जी परिस्थिती रंगवली जाते की जणू काही महाराष्ट्रात खूप बलात्कार होत आहेत आणि महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था बिघडलेली आहे. आज बलात्कारामध्ये महाराष्ट्र 16व्या क्रमांकावर आहे. उत्तराखंड 15.4, उत्तर प्रदेश 15.4, राजस्थान 13.8, हरियाणा 12.7, हिमाचल प्रदेश 9.8, अरुणाचल प्रदेश 9.8, गोवा 9.4, छत्तीसगड 8.3, मध्य प्रदेश 7.3, झारखंड 6.8, ओरिसा 6.4, महाराष्ट्र 4.8. त्यामुळे महाराष्ट्र हा 16व्या क्रमांकावर या ठिकाणी आहे. एवढंच नाही तर आपण जर अध्यक्ष महोदय अपहरणाच्या संदर्भातला विचार या ठिकाणी केला तर त्याच्यामध्येही महाराष्ट्र हा पहिल्या क्रमांकावर नाही. कोणीतरी म्हणाला बिहारपेक्षा जास्त अपहरण महाराष्ट्रामध्ये, हे खरं नाही. दिल्लीमध्ये 26.7, हरियाणात 13, आसाममध्ये 12.8, ओरिसामध्ये 12.7, मध्य प्रदेशात 12.1, राजस्थानमध्ये 11, उत्तराखंड 10, महाराष्ट्र 9.8. त्यामुळे अध्यक्ष महोदय हे देखील सत्य नाही. महिलांविरुद्धचे गुन्हे यामध्ये महाराष्ट्र 12व्या क्रमांकावर आहे, विनयभंगामध्ये 9व्या क्रमांकावर आहे, बालकाविरोधातले जे गुन्हे आहेत त्यात 9व्या क्रमांकावर आहे. आणि म्हणून अनेक वेळा माध्यमांमध्ये देखील आम्हाला वाचायला मिळतं की महाराष्ट्र महिलांकरता सर्वाधिक असुरक्षित आहे. ही वस्तुस्थिती नाही आहे. महाराष्ट्र हा अतिशय सुरक्षित अशा प्रकारचं राज्य आहे. आता जयंतरावांनी त्या ठिकाणी रायट्सच्या संदर्भातला विषय मांडला. जयंतराव, जो रायट्सचा फिगर आहे, या रायटमध्ये 2 प्रकार असतात. एक असते कम्युनल रायट आणि एक 4 माणसां 5 माणसांपेक्षा जास्तीचा जमाव असेल आणि कुठलंही भांडण झालं तर त्यात रायटचा गुन्हा दाखल होतो. त्यामुळे हे काही कम्युनल रायट्स नाही आहेत. तुम्ही जे आकडे वाचले हे कम्युनल रायट्सचे आकडे नाही आहेत. आणि अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे महिलांवरचे अत्याचार आणि प्रकरणं हाताळण्यासाठी आपण 27 विशेष न्यायालय तयार केली आहेत.
86 जलदगती न्यायालय आपण तयार केलेली आहेत आणि जवळपास 138 फास्ट ट्रॅक कोर्ट आपण आता त्या ठिकाणी काही स्थापन झाले आहेत आणि काही स्थापन करतो आहोत. आणि म्हणून अगदी अनुसूचित जाती विरुद्धचे गुन्हे महाराष्ट्र 13वा आहे, अनुसूचित जमाती विरुद्धचे गुन्हे महाराष्ट्र 11वा आहे, आर्थिक गुन्हे महाराष्ट्र 13वा आहे, सायबर गुन्ह्यांमध्ये देखील सर्वाधिक डिजिटायझेशन झालेलं राज्य असून देखील आपण त्या ठिकाणी 4थ्या क्रमांकावर आहोत, हे मला या निमित्ताने नमूद करायचं आहे. अध्यक्ष महोदय, आता परसेप्शन आणि रियालिटी काय आहे, तर बातमी येते की सायबर गुन्ह्यांमध्ये 48.3% वाढ. खरं म्हणजे मी सांगितलं की याच्यामध्ये जेवढं डिजिटायझेशन वाढत जाईल तेवढे सायबर गुन्हे जे आहेत पुढच्या काळामध्ये स्ट्रीट क्राईमच्या ऐवजी सायबर क्राईम हेच अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. आणि म्हणून या संदर्भात आपण काय काय उपाययोजना केलेल्या आहेत हे मी यानंतर निश्चितपणे सांगेन. आता खरं म्हणजे बरंच स्टॅटिस्टिक्स मी सांगितलं आहे, त्यामुळे जसं आता दंगलीच्या संदर्भात या ठिकाणी मी सांगू इच्छितो की माननीय जयंतराव, 2020 साली दंगलीच्या किती गुन्हे आपल्याकडे दाखल झाले आहेत? 9157. आणि आता किती झाले आहेत? 8218. म्हणजे 5.6% घट आहे. दंगलीच्या गुन्ह्यांमध्ये 5.6% घट आहे. पण मी पुन्हा सांगतो की हे दंगलीचे गुन्हे म्हणजे सगळे जातीय दंगलीचे गुन्हे नाहीत. हे रायट्सचा अर्थ जमावाने केलेला एखादा त्या ठिकाणी गुन्हा असेल तर त्याच्यावर आपण रायट हा गुन्हा दाखल करतो. आता काही लोकांचं नागपूरवर विशेष प्रेम आहे. जेव्हापासनं मी मुख्यमंत्री झालो तेव्हापासनं लोकांचं नागपूरवर प्रेम फार उफाळून येतं आणि ह्या शहराला बदनाम करण्याकरता मोठ्या प्रमाणात वेगवेगळी वक्तव्य केली जातात. पहिल्यांदा तर हे समजून घेतलं पाहिजे, एनसीआरबी रिपोर्टमध्ये 2011 ची लोकसंख्या ही गृहीत मानली जाते. पण त्यानंतर नागपूरमध्ये नागपूर ग्रामीणचे 3 पोलीस स्टेशन घेण्यात आले. या 3 पोलीस स्टेशनची लोकसंख्या 4 लाख आहे. एनसीआरबीला आपण त्या ठिकाणी कळवलं की आता तुम्ही आमची 2011 ची लोकसंख्या ग्राह्य धरताना ही 4 लाखाची 2011 ची लोकसंख्या तुम्ही ग्राह्य धरा. एनसीआरबीने सांगितलं की जोपर्यंत नवीन सेन्सस होत नाही तोपर्यंत आम्ही जुनीच लोकसंख्या ग्राह्य धरू. आणि म्हणून या ठिकाणी त्या 3 पोलीस स्टेशनची 4 लाखाची लोकसंख्या ग्राह्य न धरता फक्त तिथल्या गुन्ह्यांची संख्या ही ग्राह्य धरली जाते. पण तरी देखील आपण जर बघितलं तर 2021 मध्ये नागपूरमध्ये एकूण गुन्हे होते 22,302. ते आता झाले 19,167. म्हणजे 3,155 गुन्हे कमी झाले आहेत. आणि 2021 मध्ये नागपूर देशामध्ये दुसऱ्या क्रमांकावर होता. तो दुसरा नव्हताच, तो या लोकसंख्येच्या घोळामध्ये होता, त्यामुळे दुसऱ्या क्रमांकावर होता. आता नागपूर 8व्या क्रमांकावर आहे. जेव्हा तुम्ही दुसऱ्या क्रमांकावर दाखवलं तेव्हाही जर आपण खरी लोकसंख्या विचारात घेतली तर तो 12व्या 14व्या क्रमांकावर आहे. आणि आता तर देशामध्ये एनसीआरबी रिपोर्टमध्ये 8व्या क्रमांकावर जर आपण म्हटला तर तो 22व्या 23व्या क्रमांकावर आहे. त्यामुळे विनाकारण नागपूरला क्राईम सिटी, नागपूरचा क्राईम वाढलाय, अशा प्रकारे नागपूरला बदनाम करून नागपूरमध्ये येणाऱ्या इन्व्हेस्टमेंटला या ठिकाणी खोडा घालण्याचा प्रयत्न बंद केला पाहिजे, अशी माझी अतिशय स्पष्टपणे या ठिकाणी विनंती आहे. आपण जर याच रिपोर्टचा विचार केला तर इतर ठिकाणची तुलना केली तर समजा चोरी आहे 13वा क्रमांक आहे, क्राईम रेटनुसार 6वा क्रमांक आहे, खुनाच्या संदर्भात 2021 मध्ये 95 खून होते, आता 65 झाले आहेत, म्हणजे 33% घट आहे. महिलांवरच्या गुन्ह्यांमध्ये देखील त्या ठिकाणी घट आहे. बलात्कारांच्या घटनेमध्ये नागपूर आता
एनसीआरबीच्या 4थ्यावरनं 6व्या क्रमांकावर गेलेला आहे. हुंडाबळीमध्ये केवळ 2च घटना झालेल्या आहेत. त्याच्यामुळे देशातल्या कमी घटनातल्या पहिल्या 3 शहरांमध्ये नागपूर शहर त्या ठिकाणी आलेलं आहे. बाल आरोपींकडनं जे गुन्हे आहेत 2021 मध्ये ते 351 होते, आता 210 झालेले आहेत. त्याच्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात घट आहे. आणि आपण जर विचार केला तर या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर अतिशय स्पष्टपणे दिसत आहे की जाणीवपूर्वक नागपूरला बदनाम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. मी पुन्हा एकदा आपल्याला आणि आपल्यामार्फत माध्यमांनाही विनंती करतो की वस्तुस्थिती समजून घ्यावी आणि नागपूरला बदनाम करणं हे या ठिकाणी निश्चितपणे थांबावं. आज आपण जर बघितलं तर नागपूर शहर पोलिसांनी या ठिकाणी विशेषतः ड्रग फ्री नागपूर अशा प्रकारची मोहीम चालवली आणि एनडीपीएस कायद्याच्या अंतर्गत 426 गुन्हे दाखल केले, 543 आरोपींना अटक केली आहे. 4,70,00,000 रुपयाचा अंमली पदार्थ या ठिकाणी जप्त झाले आहेत. नागपूर गुन्हे शाखेने नार्को इंटेलिजन्स युनिट तयार केलं आहे आणि 5ही परिमंडळात प्रत्येकी 4 नॉर्कॉप मोबाईल वाहन आणि डेडिकेटेड पेट्रोलिंगची कारवाई सुरू झालेली आहे. रेकॉर्डवरील 1150 ड्रग पेडलर्स यांचे डोझियर्स तयार करून 22 हॉटस्पॉट निश्चित करून आणि त्या ठिकाणी अतिशय मोठी कारवाई ही या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता ही पण बातमी या ठिकाणी आली की मुली बेपत्ता झाल्या नागपूरमध्ये. खरं म्हणजे माहे ऑक्टोबर पर्यंत 338 मुली बेपत्ता होत्या, त्यातल्या 326 मुली या परत आलेल्या आहेत. 12 मुलींचा शोध हा चाललेला आहे, त्याही मिळतील कारण आता नुकतेच हे झालेलं आहे. त्यामुळे अशी कुठेही परिस्थिती नाहीये. या संदर्भात बऱ्याच उपाययोजना केलेल्या आहेत. पोलीस काका व पोलीस दिदी उपक्रम घेण्यात आलेले आहेत. 33 पोलीस ठाण्यांतर्गत 157 पोलीस दिदी आणि 97 पोलीस काका त्या ठिकाणी कार्यरत आहेत, ज्यांनी जवळपास 2,45,164 मुलामुलींचं त्या ठिकाणी समुपदेशन केलेलं आहे. शाळांमध्ये जाऊन त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि बाकी आता खूप मी या स्टॅटिस्टिक्स मध्ये जाऊ इच्छित नाही, पण विशेषतः सर्व प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये गुन्हे कमी झाले आहेत हे मात्र या ठिकाणी मी सांगू इच्छितो. मुंबईमध्ये देखील आपण जर विचार केला तर मुंबई पोलिसांनी दर शनिवारी तक्रार निवारण दिवस सुरू केलाय आणि आतापर्यंत 67,000 महिला पुरुष यांच्या तक्रारी ऐकून घेऊन त्या तक्रारी सोडवण्याचं काम या ठिकाणी केलंय. मुंबई शहरामध्ये 4,500हून अधिक एकटे राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना मुंबई पोलीस त्या ठिकाणी सातत्याने संपर्क करतात. त्यांना काही अडचण तर नाही ना याची खात्री घेतात आणि त्यांच्या अडीअडचणी सोडवतात. विशेषतः ड्रग्सच्या संदर्भात मुंबई पोलिसांनी शाळा कॉलेज परिसरामध्ये जवळपास 2400 पानटपऱ्या ज्याच्या संदर्भात संशय होता की ते ड्रग्सची विक्री होते, अशा 2400 पानटपऱ्या त्या ठिकाणी काढून टाकलेल्या आहेत आणि त्यांना त्या ठिकाणी हटवलेलं आहे. यासोबत महिलांविषयक गुन्हे हे मुंबईमध्ये एकूण गुन्हे तर कमी झालेच आहेत, पण या गुन्ह्यांपैकी 91% गुन्हे हे मुंबई पोलिसांनी उघडकीस आणले आहेत आणि अल्पवयीन मुलींच्या संदर्भात 97% गुन्हे हे त्या ठिकाणी उघडकीस आणण्याचं काम हे मुंबई पोलिसांनी केलेलं आहे. महिला आणि लहान बालकांमध्ये जागृती करण्याकरता विविध उपाययोजना या ठिकाणी घेण्यात आलेल्या आहेत आणि विशेषतः आपण जी 1930 हेल्पलाईन सुरू केली आहे त्या हेल्पलाईनच्या माध्यमातून 21 कोटी रुपये वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये योग्य वेळी गोठवून, क्रेडिट कार्ड फ्रॉड झाला असेल किंवा वेगवेगळ्याचे फ्रॉड झाले असतील, जशी माहिती आली तसे ते पैसे गोठवल्यामुळे ते पैसे वाचवण्याचं काम हे मुंबई पोलिसांना त्या ठिकाणी करता आलंय. जवळपास 4,000 किलो ड्रग्स हे मुंबई पोलिसांनी या ठिकाणी त्याच्यावर कारवाई केली आहे आणि ते जप्त केलेले आहेत आणि जप्त केलेले ड्रग्स हे आपण त्या ठिकाणी नष्ट करतो, ती कारवाई देखील मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी केलेली आहे. यासोबत विरोधी पक्ष नेते
ड्रग्सच्या कारखाने वगैरे याच्यावर बोलले, ही वस्तुस्थिती आहे. मोठ्या प्रमाणात हे कारखाने आढळून येत आहेत. पण पुन्हा मी जर राजकीय बोलायचं ठरवलं, विरोधी पक्षनेते, ललित पाटीलचा कारखाना कधी सुरू झाला माहिती आहे? 2020 साली. 2020 साली त्याचा कारखाना सुरू झालाय. त्यामुळे आता ललित पाटीलवर मी इतकं या ठिकाणी सगळं बोललो आहे, त्यामुळे फार त्याच्यावर काही मी बोलत नाही. पण वेगवेगळ्या प्रकारे कोणी कोणी मदत केली, कशी केली, या सगळी माहिती या ठिकाणी आहे. आता तो कुठे होता, काय होता, या सगळ्या गोष्टी आपल्याला कल्पनाच आहे. पण मला सांगायचं आहे की अंमली पदार्थांना वर आळा घालण्याकरता आपण नार्को कोऑर्डिनेशन सेंटर एनकॉर्डची स्थापना केली आहे. ही आता नॅशनल लेवलवर केली आहे. आणि स्टेट लेवलवर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेत आणि जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली काय कारवाई पोलिसांनी केली याचा नियमित आढावा घेण्याकरता एक फॉर्मल स्ट्रक्चर आता तयार झालेलं आहे. आणि त्या स्ट्रक्चरचं काम हे आहे, त्यांनी आढावाही घ्यायचा आहे आणि कोणते कोणते विभाग याच्यामध्ये मदत करतात, करत नाही, याची माहिती देखील ही त्यांनी त्या ठिकाणी घ्यायची आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं तर या ठिकाणी गेल्या एका वर्षामध्ये त्याच्या आदल्या वर्षीच्या तुलनेमध्ये आपण केलेली जी कारवाई आहे 1167 ने जास्त कारवाई आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण कारवाई सुरू केलेली आहे. आणि जप्ती जी आहे जवळपास 961 अधिकच्या केसेस आपल्या झालेल्या आहेत जप्तीच्या. आणि पोलिसांना अतिशय स्पष्टपणे या ठिकाणी आपण आदेश दिलेले आहेत की जो पोलीस अधिकारी असो कर्मचारी असो थेट अंमली पदार्थांच्या व्यवहारात आढळेल, मदत केल्याचं आढळेल थेट, त्याला या ठिकाणी माफी नाही, त्याला सस्पेंड केलं जाणार नाही, त्याला 311 खाली डिसमिस केलं जाईल. आणि ललित पाटीलच्या केसमध्ये आपण तसा डिसमिस केला आहे. ऑलरेडी 4 लोकांना आपण डिसमिस केलेला आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी पोलिसांच्या घराकरता देखील या सरकारने चांगल्या उपाययोजना केलेल्या आहेत. जवळपास 4078 प्रकल्प हस्तांतरित झाले आहेत. 6453 प्रकल्प हे आता प्रगतीपथावर आहे. 300 प्रकल्पाच्या निविदा या आपण त्या ठिकाणी प्रसिद्ध केल्या आहेत. 4541 या निविदा स्तरावर आहेत आणि नियोजन स्तरावर 21148. 187 नवीन पोलीस ठाणे, 46 प्रशासकीय इमारती आणि 305 सेवा निवासस्थाने याला आपण यावर्षी मान्यता दिली आहे. आणि आपण नवीन पोलीस ठाण्याचा विचार केला तर अमरावती विभागात 47, नागपूर विभागात 28, पुणे विभागात 18, कोकण विभागात 20, छत्रपती संभाजीनगर विभागात 52 आणि नाशिक विभागात 22. आणि आपण प्रशासकीय इमारतींसाठी 319 कोटीची मंजुरी दिली आहे. आणि यावर्षी पोलीस गृहनिर्माणासाठी 802 कोटीची तरतूद केली आहे, जी आपण 19-20 आणि 20-21 या दोन्हीच्या तुलनेत 2 पट आपण निधीची तरतूद ही पोलिसांच्या इमारतींकरता या ठिकाणी केली आहे. मगाशी मी सांगितलं पोलीस भरतीच्या संदर्भात 23,000ची पोलीस भरती आपण या ठिकाणी केलेली आहे. आणि मोठ्या प्रमाणात आता त्यांच्या प्रशिक्षणाचं काम चाललेलं आहे. आणि अनेक ठिकाणून ही मागणी येते की पुढच्या वर्षीची भरती देखील आपण त्वरित करा. खरं म्हणजे आता पोलीस विभागाचं म्हणणं आहे की आम्हाला आहे त्यांच्या प्रशिक्षणाला थोडा कालावधी द्या, मग ही भरती सुरू करू. तथापि माझी अजूनही पोलीस विभागाशी चर्चा चालली आहे आणि त्या संदर्भात उचित निर्णय आपण घेऊ. सीसीटीव्हीच्या संदर्भात देखील टप्पा 2 मुंबईचा आता आपण कार्यान्वित करतो. पुढच्या टप्प्यामध्ये आता अमरावती, नांदेड आणि ठाण्याचे डीपीआरला आपण मान्यता दिलेली आहे. आणि 493 कोटीची मान्यता आपण दिली आहे. यासोबत आपल्याला कल्पना आहे की पीएफआयच्या विरुद्ध आपण कारवाई केली. मुंबईमध्ये 5 लोकांना अटक झाली, पुण्यात 7 लोक, संभाजीनगरला 12 लोक, रायगडला 5 लोक आपल्याला त्या ठिकाणी सापडलेले आहेत. आपलं जे पोलीस दल आहे त्याच्यावरचा तणाव कमी करण्याकरता देखील उपाययोजना या ठिकाणी केलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारे आपला प्रयत्न आहे की पोलिसांना 8 तासाची ड्युटी द्यावी.
आणि बऱ्याच ठिकाणी आता आपण ते सुरू केलेलं आहे. 8 तासाची ड्युटी आपण पोलिसांना देण्याचा प्रयत्न करतो. अर्थात पूर्ण सरसकट लगेच ते शक्य होत नाहीये, पण मोठ्या प्रमाणात ते काही ठिकाणी आपण सुरू केलेलं आहे आणि हळूहळू सगळीकडे पोलिसांना 8 तासाची नियमित ड्युटी कशी करता येईल अशा प्रकारचा आपला प्रयत्न हा त्या ठिकाणी आहे. 55 वर्षावरील पोलीस अंमलदार आणि शारीरिकदृष्ट्या सक्षम नसलेल्या पोलीस अंमलदारांना तर आपण त्यांच्या विनंतीप्रमाणे 8 तास कर्तव्य आणि 16 तास आराम अशा प्रकारे आपण त्यांना ती ड्युटी देतो आहोत. आणि वेगवेगळ्या प्रकारे पोलिसांच्या त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याकरता त्यांची नियमित तपासणी करण्याच्या संदर्भात वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. महाराष्ट्र पोलीस कुटुंब कल्याण योजनेच्या अंतर्गत 27 आकस्मिक आणि 5 गंभीर आजारांवर मोफत उपचार आपण त्या ठिकाणी करतो. आणि पोलिसांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, आता सगळ्यांची यादी मी या ठिकाणी वाचत नाही, ही आपण केलेली आहे, हे देखील मी आपल्या लक्षात आणून देतो. साधारणपणे मागच्या काळामध्ये आपण मराठा आंदोलनातील खटले मागे घेण्याच्या संदर्भातली एक घोषणा केली होती आणि त्यातले किती खटले परत घेतले हा देखील एक मुद्दा सातत्याने समोर येत असतो. एकूण 548 केसेस दाखल झाल्या होत्या. पोलीस महासंचालकाच्या स्तरावर फायनल झालेल्या केसेस आहेत 175. शासनाकडे शिफारस झाली आणि शासनाने मागे घेतलेल्या केसेस आहेत 324. शासनाने अमान्य केलेल्या केसेस आहेत 2. न्यायालयातनं प्रत्यक्ष मागे घेण्यात आलेले आहेत 286. न्यायालयाचे मध्ये प्रलंबित आहेत 23 आणि नुकसान भरपाई न दिल्यामुळे प्रलंबित आहेत 10. म्हणजे एकूण जवळपास 90% पेक्षा जास्त ही कारवाई पूर्ण झाली आहे. 47 खटले मात्र असे आहेत की जे कुठल्याच निकषात बसत नाहीत, त्यामुळे त्याच्यावर कुठलीही कारवाई ही राज्य सरकारने केलेली नाही. अन्यथा मला असं वाटतं की घेतले, ते पण घेतले, त्याची आकडेवारी, त्याची मागच्याच वेळेस आकडेवारी दिली आहे मी, तेही घेतले आहेत. करू, आपण चेक करू. काही मुद्दे या ठिकाणी आले की बीड जिल्ह्यामध्ये अनुसूचित जातीच्या स्त्रीच्या कुटुंबासमोर विनयभंग झाला. तर या संदर्भात निश्चितपणे ही जी काही घटना आहे, मी घटनेच्या डिटेलमध्ये जात नाही, परंतु या संदर्भात SIT तयार करण्यात आलेली आहे आणि SIT तयार करून त्याच्यावर कारवाई ही आपण करतो आहोत. अजून काही घटना या ठिकाणी आल्या. रामटेकची घटना आहे, त्या संदर्भात मी एवढंच सांगू इच्छितो की कुठल्याही प्रकारे ही जी काही घटना त्या ठिकाणी घडलेली आहे की रामटेकवरनं शोभायात्रा पाहून येत असताना त्या ठिकाणी एका दलित तरुणाचा मारहाणीमध्ये मृत्यू झालेला आहे. पण याला कम्युनल अँगल कुठलाही नाहीये. याची संपूर्ण चौकशी झाली आणि त्याच्यामध्ये त्यांच्या आई वडिलांनी देखील आपलं स्टेटमेंट नोंदवलेलं आहे आणि मुळामध्ये त्याच्यावर सगळी कारवाई देखील केली आहे. त्या कुटुंबाला मदत देखील या ठिकाणी आपण केलेली आहे. एक गोष्ट अजून लक्षात घेतली पाहिजे की गेल्या काही वर्षांपासून सेक्स्टॉर्शन सारखे गुन्हे देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उघडकीस येत आहेत. आणि जर आपण NCRBचा अहवाल बघितला तर सायबर क्राईम मध्ये विशेषतः आपल्याला जी काही वाढ दिसते आहे आणि अशा प्रकारचे जे सायबर रिलेटेड गुन्हे आहेत किंवा मोबाईलचा उपयोग करून जे काही गुन्हे होत आहेत, अशा प्रकारच्या गुन्ह्यांवर आळा आणण्याकरता आपण एक महाराष्ट्र सायबर अशा प्रकारचा प्रोजेक्ट हातामध्ये घेतलाय. 837 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट आहे. हा जो काही प्रोजेक्ट आहे हा एक आपण अतिशय डायनामिक प्लॅटफॉर्म या ठिकाणी तयार करतो आहोत की ज्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या बँका, NBFCs, फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स, सोशल मीडिया, हे जे आपले सगळे साइट्स आहेत त्या, असं सगळ्यांना आपण एकत्रितपणे त्याच्यावर करतो आणि कुठलाही गुन्हा घडला तर क्विक रिस्पॉन्स आपल्याला देता येईल अशा प्रकारचा एक एलिट फोर्स या माध्यमातून आपण तयार करतो. माझा अंदाज असा आहे की पुढच्या 3 ते 4 महिन्यामध्ये आपण या संदर्भातली कारवाई म्हणजे ही पूर्ण करू शकू आणि एक अतिशय डायनामिक अशा प्रकारचा हा आपण प्लॅटफॉर्म तयार करू. महाराष्ट्रामध्ये एकूण 48 सायबर पोलीस स्टेशन्स आता कार्यरत आहेत आणि 44 सायबर लॅब सुरू करण्यात आलेले आहेत की ज्याच्या माध्यमातून
मोठ्या प्रमाणात आपल्याला डिटेक्शन मध्ये देखील त्या ठिकाणी फायदा होतो. एक लॉटरीच्या संदर्भात वगैरे देखील या ठिकाणी मुद्दे झाले. तर म्हणजे ऑनलाईन लॉटरी असेल किंवा ऑनलाईन गेमिंग असेल, या संदर्भात दोन प्रकार आहेत. एक जे लोक मान्यतेने करतायत आणि काही लोक चुकीच्या पद्धतीने करतायत. ज्या आता आपल्याला अनेक वेळा हे टीव्हीवर ऍड्स पाहायला मिळतात, विशेषतः आयपीएलच्या काळामध्ये तर खूप वेगवेगळे ऍड्स पाहायला मिळतात. अर्थात त्याही संदर्भात मी मागे देखील बोललो की एक ऍडिक्शन लोकांचं तयार होत आहे. जरी आता त्याच्यामध्ये लिमिटेड पैसे लावता येतात, एका अकाउंटवरनं तुम्हाला एका लिमिटपेक्षा जास्त पैसे त्याच्यात लावता येत नाही, पण लोक वेगवेगळे अकाउंट उघडतात, त्याच्यातनं ते खेळ करतात. आणि म्हणून त्याच्या संदर्भात मला असं वाटतं की थोडी काळजी आपल्याला ही घेण्याची आवश्यकता आहे. पण आज यातला मुख्य प्रश्न एवढाच आहे की हे सगळं डिजिटल आहे आणि यातल्या काही ज्या इलिगल चालणाऱ्या अशा प्रकारचे बेटिंग आहे हे डार्कनेटच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालतं. मला हा विश्वास आहे की एकदा आपला सायबर प्लॅटफॉर्म तयार झाला तर आपण मोठ्या प्रमाणात याच्यावर आळा आणू शकू. पण मला असं वाटतं की याचं विनियमन करण्याच्या संदर्भात कायदा करण्याची आवश्यकता आहे. पण तो राज्य सरकारने करून त्याचा कितपत फायदा होईल ही माझ्या मनात शंका आहे. त्यामुळे आम्ही केंद्र सरकारला विनंती करणार आहोत की अशा प्रकारचे हे जे काही चाललेलं आहे याच्या विरुद्ध केंद्र सरकारनेच पुढाकार घेऊन याचं विनियमन करण्याच्या संदर्भातला एखादा कायदा हा सुरू केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, या संदर्भात गुन्ह्यांच्या संदर्भात मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. यासोबत काही अजून वैयक्तिक मुद्दे आलेले आहेत. त्या जे काही सभासद आहेत त्यातले बरेच लोक उपस्थिती नाही आहेत, त्यामुळे त्यांना मी निश्चितपणे त्यांचे जे मुद्दे आहेत ते मुद्दे लेखी मुद्दे त्यांना मी निश्चितपणे पाठवेल. खरं म्हणजे जयंतरावांनी बोलताना 2-3 गोष्टींचा उल्लेख केला. पहिल्यांदा तर जयंतराव तुम्ही म्हणालात भारत राममय होणार, जणू राम अवतरणार अशा प्रकारची परिस्थिती आहे. साहेब, राम नसते तर तुमचं तरी अस्तित्व राहिलं असतं का? तुम्ही राजारामांमुळे अवतरले इथे. तुमचा अवतार राजारामांमुळे आहे. त्यामुळे तुम्ही तरी आता या संदर्भात बोलू नये. हा पाठिंबा आहे ना? हा, मग काय हरकत नाही. हे रेकॉर्डवर घ्या, सगळा पाठिंबा आहे, काय अडचण नाही. पण माझ्या ऐकण्यात काही चूक झाली असेल. नाही, मी ऐकलं तुमचं, स्वतः मी टीव्हीवर बसून तुमचं ऐकत होतो. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही हे सांगितलं की वैनगंगा नळगंगा, जयंतराव मी हात जोडून आपल्याला सांगतो, वैनगंगा नळगंगाच्या सगळ्या ज्या काही फॉर्मॅलिटीज होत्या त्या ज्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेसच आम्ही पूर्ण केल्या होत्या. त्याच्यानंतर काही काळ आपण मंत्री होता, आपली मनापासून इच्छा असेल, पण आपल्या मंत्रिपदाच्या काळामध्ये दुर्दैवाने तो प्रकल्प कॅबिनेट पर्यंत येऊ शकला नाही. आता नवीन सरकार आल्यानंतर मला माहिती आहे, म्हणजे तुमची इच्छा होती, पण काय अडचणी होत्या त्या तुमच्याशी माझी चर्चा झाल्यानंतर मलाही अवगत आहेत. आता ते शेवटी बघा, मी मुख्यमंत्री राहिलो आहे, आता शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्री असतात, मुख्यमंत्र्याचे अधिकार हे मुख्यमंत्र्यांना असतात. मंत्र्यांनी हे समजूनच घेतलं पाहिजे की मुख्यमंत्री हेच सर्वोच्च असतात. त्याच्यामुळे जयंतरावांच्या काही अडचणी होत्या, पण जयंतराव काळजी करू नका. नवीन सरकार आल्यानंतर कॅबिनेटची मान्यता घेतली, त्याच्यानंतर MWRRA पर्यंत आपण गेलो. MWRRAने आपल्याला डिपेंडेबिलिटीच्या संदर्भात निर्णय घ्यायला सांगितला, तोही आपण कॅबिनेटमध्ये आणलेला आहे. तो निर्णय घेऊन आपण दिल्याबरोबर त्याला MWRRA मान्यता देईल आणि त्यानंतर मग आपण त्याची टेंडर काढू. त्यामुळे वैनगंगा नळगंगा जो प्रकल्प विदर्भातल्या शेतकऱ्यांचं जीवन बदलवू शकतो, हा प्रकल्प 2024 मध्येच सुरू झाला पाहिजे, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न हा निश्चितपणे त्या ठिकाणी असणार आहे.
पोलीस हाऊसिंगवर बोललो मी. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे काही विषय मी या ठिकाणी सांगितलेले आहेत, काही विषय कदाचित राहून गेले असतील. मी एवढं सांगू इच्छितो की कायदा आणि सुव्यवस्थेची चर्चा ही खरोखर महत्वाची असते आणि ती आणलीच गेली पाहिजे. कारण माझा असा बिलकुल दावा नाही की सगळ्या गोष्टी चांगल्याच आहेत. उलट अशा प्रकारची चर्चा झाल्यामुळे आणि विषय या ठिकाणी उपस्थित झाल्यामुळे आपला जो फोर्स असतो त्याच्यामध्ये देखील विधानसभा कशावर चिंता व्यक्त करते आहे या गोष्टी जातात. काही इंडिव्हिज्युअल केसेस असतात, त्या संदर्भात आपण ऍक्टिव्हली काम केलं पाहिजे, नाहीतर विधानसभा आपल्यावर लक्ष ठेवून आहे अशा प्रकारची भावना त्या ठिकाणी जाते. आणि म्हणून या चर्चेमध्ये ज्या ज्या सन्माननीय सदस्यांनी आपली मतं व्यक्त केली आहेत, मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो की त्यांनी जे जे काही चांगले सजेशन्स दिलेले आहेत ते निश्चितपणे त्या ठिकाणी त्याच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न आपण करू. पण या निमित्ताने एवढं निश्चितपणे सांगतो की राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था ठेवण्याकरता पोलीस उत्तम प्रकारे प्रयत्न करतायत. राज्य शासनाचं पूर्ण पाठबळ त्याला आहे. शक्ती कायद्याच्या संदर्भात मी मागच्याच काळात याच अधिवेशनामध्ये त्या संदर्भातली माहिती दिलेली आहे की शक्ती कायद्यामध्ये जवळपास केंद्र सरकारच्या अनेक कायद्याचा अधिक्षेप होतोय आणि तो अधिक्षेप होत असल्यामुळे आपल्या इथे जी ज्युडिशियल सिस्टीम आहे, क्रिमिनल जस्टिस सिस्टीम आहे, ती सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने चालते. म्हणजे सुप्रीम कोर्टाचे जे निर्णय असतात त्याच्या आधारावर आपण ती चालवतो. त्यामुळे त्यांनी वेळोवेळी जो रेशिओ सेट केलाय त्या रेशिओवर जर आपण अधिक्षेप करत असलो तर त्यातनं अनेक अडचणी निर्माण होतात आणि म्हणून ते वेगवेगळ्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंट्सकडे गेलेले आहेत. त्याच्यावर त्यांचंही काम चाललेलं आहे. दरम्यानच्या काळात केंद्र सरकारने 2 नवीन कायदे म्हणजे आयपीसीला रिप्लेस करणारा कायदा आणि सीआरपीसीला रिप्लेस करणारा कायदा आणला. त्यामुळे आता आपण जो दिलेला कायदा आहे त्या कायद्याचं या नवीन कायद्यांवर काय परिणाम होतो त्याचंही असेसमेंट घेणं चाललंय. अगदी आपल्या आधी ज्या आंध्रांनी कायदा केला तोही कायदा अजून मंजूर झालेला नाही, तोही केंद्राकडेच आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि मी 2 वेळा गेलो त्यावेळेस आम्ही त्या संदर्भातली चर्चा केलेली आहे. त्यांनी आम्हाला आश्वस्त केलंय की यातल्या ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी दूर करून आम्ही त्याला मान्यता देऊ. मी अध्यक्ष महोदय जे काही या ठिकाणी विषय उपस्थित झाले होते त्याच्यावर बोलण्याचा प्रयत्न केलाय. मी सभागृहाचे आभार मानतो आणि माननीय मुख्यमंत्री महोदय देखील या संदर्भात काही विषय अन्य जे विषय आहेत त्याच्यावर मार्गदर्शन करणार आहेत. उत्तर नाही घेत राईट टू रिप्लाय अध्यक्ष महोदय, एकच विषय राहिला तो म्हणजे साखर कारखान्याच्या बैलगाड्या जे तोडणी वाहतुकीचं कॉन्ट्रॅक्ट घेतात त्यानंतर अनेक ट्रॅक्टर मालकांची प्रचंड फसवणूक होते. एकच टोळी 2-2, 3-3 जणांच्याकडून ऍडव्हान्स घेते आणि देशोधडीला कुटुंब लागतं जे ऍडव्हान्स देतं ते. माझी सन्माननीय गृहमंत्र्यांना विनंती आहे की त्यासाठी या काही छोटीशी कमिटी करून साखर संघाच्या प्रतिनिधींना विश्वासात घेऊन एक स्वतंत्र काही कायदा किंवा काही प्रोव्हिजन करावी की जेणेकरून अशा फसवणूक करणाऱ्यांना तात्काळ शिक्षा होईल आणि डबल टिबल ऍडव्हान्स घेण्याची प्रवृत्ती कमी होईल. अध्यक्ष महोदय, सन्मान्य जयंतरावांनी सांगितलं ती वस्तुस्थिती आहे. साधारणपणे सगळ्या एरियामध्ये हा प्रॉब्लेम झालेला आहे की टोळ्यांच्या नावाने 2-2, 3-3 ठिकाणून ऍडव्हान्स घ्यायचा आणि त्यानंतर ते गायब होतात. मग त्याचा जर त्या ऊसतोड कामगारालाही फायदा झाला असता तरी आपण एक वेळ म्हटलं असतं त्यालाही काही मिळत नाही. हा जो टोळीचा जो काय म्हणतात त्याला मुकादम, हा मुकादमच ते पैसे घेऊन त्या ठिकाणून पसार होतो अशी परिस्थिती आहे. त्यामुळे जरूर या संदर्भात एक छोटी कमिटी करून काय उपाययोजना आपल्याला कराव्या लागतील त्या उपाययोजना केल्या जातील. आपल्याला आपण विदर्भातल्या आजच्या कामकाजामध्ये दाखवली चर्चा घ्यावी. आम्ही सर्व बसले आहे अध्यक्षमध्ये, आम्ही चर्चा करायला तयार आहे आणि ही चर्चा अध्यक्षमध्ये लवकरात लवकर चालू करावी अशी विनंती आपल्याला. उपमुख्यमंत्री महोदय, मी एक रात्रीचीच घटना माझ्या मतदारसंघात लक्षात ते रात्रीची घटना आहे. 4-6 लोक चिरडले. ही चर्चा अरे बाबा बोलायला देतो तुम्हाला, थांबा. ही चर्चा संपू द्या एकदा, झाली आता. चला चला सभागृहाने या प्रस्तावावर देतो. आपण खाली बसा, खाली बसा. ठीक आहे, मी त्याची दखल घेतो आणि कारवाईचे आदेश देतो. दारू विक्रेत्यानं
त्या जे कुटुंब होतं 6 लोकांचं कुटुंब होतं त्या 6 लोकांच्या त्या लोकांवर 4 चाकी गाडी नेली आणि अक्षरशः चिरडलं, मागं नेलं पुढे नेलं, त्याच्यात 3 जण जागीच ठार झाले अध्यक्ष महोदय, आणि 3 लोकांचा उपचार चालू आहेत, ही सिरियस आहेत. म्हणून हे फक्त तुमच्या लक्षात आणून द्यासाठी नाही, याची नोंद घेऊन आत्ताच्या आत्ता कारवाईचे आदेश देतो. चला माननीय मुख्यमंत्री. अध्यक्ष महोदय, 292 अन्वये अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चेमध्ये विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, जयंतराव पाटील आव्हाड, जितेंद्र आव्हाड, नाना पटोले, अमित साटम, अनिल देशमुख, रवींद्र वायकर, धानोरकर, सुनील राणे, सुनील टिंगरे, प्रकाश पातरपेकर, अबू अजमी, अमीन पटेल, मनीषाताई चौधरी, रोहित पवार, राम कदम, रमेश कोरगावकर, बळवंतराव वानखेडे, जयकुमार गोरे, सुनील भुसारा, सचिन कल्याण शेट्टी, विक्रम सावंत, कैलास पाटील, रवींद्र धंगेकर, रमेश बोरनारे, वैभव नाईक, राहुल कुल अशा अनेक इतरही सदस्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि खरं म्हणजे गृह विभागाच्या सूचना आणि मुद्द्यांवर गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी अतिशय सविस्तर उत्तर या ठिकाणी दिले. खरं म्हणजे विरोधी पक्षातर्फे दाखल करण्यात आलेला अंतिम आठवडा वाचल्यानंतर आणि त्यानंतर सदस्यांची भाषणं देखील आपण ऐकली आणि प्रस्तावातील मसुदा देखील आपण पाहिला. पण खरं म्हणजे यामध्ये प्रकर्षाने ज्या गोष्टी जाणवल्या, खरं म्हणजे हा प्रस्ताव दाखल करताना मी एवढंच म्हणेन की विरोधी पक्ष अतिशय गोंधळलेल्या अवस्थेमध्ये आहे. मी पहिल्या दिवशी देखील म्हणालो होतो, पहिल्या दिवशी देखील तुमची चहावर बहिष्कारच्या वेळेस ते पत्र आलं होतं तेव्हाही वाचलं की आपला अवसान गळालंय का काय, तो हे अवसान गळालं तेव्हाच म्हणालो मी. पण ते आज या पूर्ण अधिवेशनामध्ये जयंतरावांना पटलंय, ते हसतायत. हो जयंतराव बसा ना, मजा नाही येणार, बसा ना बसा. कदाचित वरिष्ठ नेते दिल्लीत लोकसभेच्या जागा वाटपामध्ये व्यग्र असल्यामुळे सगळेच जण महाविकास आघाडीचे नाही एनडीए आघाडीचे, आणि त्यामुळे योग्य दिशा मिळाली नसेल आणि शिवाय दिशा प्रकरणामध्ये काही लोकांनी इथे सदस्यांनी मतं मांडल्यामुळे आधीच दिशाहीन झालेल्या विरोधी पक्षाचं गलबत आणखीनच भरकटलेलं दिसलं. आणि यामध्ये अंतिम आठवडा प्रस्तावात काय मागणी केली पाहिजे याचा विचार देखील आपण विरोधी पक्षाने केला पाहिजे. कालपर्यंत भ्रष्टाचार युक्त आणि प्रभावहीन असल्याची ओरड विरोधी पक्ष करत होता जलयुक्त शिवार योजनेच्या संदर्भात. आणि ही योजना मी सांगेन की देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा ही योजना आपण यापूर्वी देखील मी सभागृहात ते मांडलंय, ती सुरू झाली आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी ती सुरू झाली आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदाही होऊ लागला. परंतु त्यावेळेस आरोप झाले ती योजना बंद झाली. परंतु आता ती योजना अनेक भागात राबवण्याची मागणी देखील आपण करताय. यामुळे खरं म्हणजे आपली ओरड आणि आपले आरोप किती खोटे होते हे देखील या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. तसेच या प्रभावी असलेल्या योजनेमध्ये 2.5 वर्ष या योजनेला 2.5 वर्ष भासणात गुंडाळून विजयराव महाराष्ट्रातल्या लाखो त्यांचं नुकसान करण्याचं, त्यांच्या जीवाशी खेळण्याचा जो काही प्रकार महाविकास आघाडी सरकारने केला आहे
त्यामुळे महाविकास आघाडी म्हणायचं की आणखी काय म्हणायचं असा प्रश्न या ठिकाणी पडलाय. शेवटी या राज्यातल्या प्रत्येक माणसाचा विकास साधण्याचं काम सरकारने करायचं असतं. त्यामुळे शेतकरी असू द्या, कष्टकरी असू द्या, महिला भगिनी असू द्या, अन्य कुणीही असू द्या, परंतु केवळ सूड भावनेने यांनी महाराष्ट्राच्या महत्वाकांक्षी प्रकल्पांना रोखून धरलंय. आणि खरं म्हणजे अनेक प्रकल्प रखडले आणि रखडवले गेले. हे खरं म्हणजे एक चांगल्या राज्यकर्त्याचं हे लक्षण नसतं. चांगल्या राज्यकर्त्याचं काम नसतं आपल्या अहंकारापोटी राज्याला विकासापासून वंचित ठेवणं, मागे ढकलणं हे काही योग्य नाही. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की FDI पासून शिक्षण क्षेत्रापर्यंत सर्व क्षेत्रावर आघाडीवर असलेलं आपलं राज्य मागे पडलं. आम्ही कारभार हाती घेतल्यानंतर FDI मध्ये विजयराव पुन्हा पहिल्या क्रमांकावर आपलं राज्य आणण्याचं काम आम्ही केलं. जे आपल्या महाविकास आघाडीच्या काळात ते मागे गेलं होतं. इतर राज्य आपल्या पुढे गेली होती. 2014 ते 19 आपण पुढे होतो. आणि म्हणून आमचं सरकार आल्यानंतर मग मेट्रो असेल, कारशेड असेल, समृद्धी महामार्ग असेल, बुलेट ट्रेन असेल, मुंबई न्हावा सेवा शिवडी एक्सप्रेस असेल, जो सी लिंक आहे तो असेल, मुंबई पुण्यातला तो मिसिंग लिंक असेल, हे कोस्टल रोड असेल, या सर्व अनेक पायाभूत सुविधा प्रकल्पांचा आम्ही युटर्न बंद करून टाकला आणि त्याला फास्ट ट्रॅकवर आणलं. हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. युटर्न म्हणजे माहित आहे ना, विरोधकांच्या या मागणीमुळे जलयुक्त शिवार योजनेचं यश वादातीत असल्याचं स्पष्ट झालंय. आणि म्हणून राजकारण करताना वस्तुस्थिती लक्षात घेऊन राजकारण केले पाहिजे, आरोप केले पाहिजे. परंतु आरोपाला आरोप म्हणून कधी विरोधी पक्षाने या ठिकाणी आरोप करता कामा नये. चांगल्याला चांगलं म्हणणं ही देखील या महाराष्ट्राची संस्कृती आहे. तेही काम केलं पाहिजे. आणि म्हणून काही दिवसांनी का होईना विरोधी पक्षांना आपल्या कामाची पोचपावती नाईलाजाने का होईना द्यावी लागते. जलयुक्त शिवार योजना राबवावी म्हणून आपली मागणी अनेक लोकांची आली आणि हीच पावती उद्या शेतकरी बांधवांच्या पॅकेज आणि मराठा आरक्षणाबाबत देखील आपल्याला द्यावी लागेल. यामध्ये देखील शंका बाळगण्याचं कारण नाही. कारण कालच आपण पाहिलं परवा की शेतकऱ्यांना ज्या योजना लागू केल्या आपण सर्व नियम बाजूला ठेवून ज्या वेळेस शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या वेळेस शेतकऱ्याच्या मागे आपलं सरकार उभं राहिलं. त्याच्यावर मी आता बोलू इच्छित नाही. मराठा आरक्षणाबाबत देखील मी दोन्ही सभागृहामध्ये विस्तारपणे माहिती दिली. तसेच पुढची दिशा देखील स्पष्ट केली. या संदर्भात मराठा समाजाने मोठ्या प्रमाणावर देखील समाधान देखील व्यक्त केलंय. मात्र अशोकराव आज नाहीये, तिकडे गेले काय? अशोक ऐकत असतील, आहेत बाहेर ना? अशोकराव त्यांनी काल बाहेर जाऊन आरोप केले. मराठ्यांच्या या जिव्हाळ्याच्या प्रश्नातही राजकारण आणण्याचं सोडलं नाही. त्यांनी टीका केली. खरं म्हणजे वास्तविक त्यावेळेस अजितदादा इकडे बसलेले आहेत. मी अध्यक्ष होऊ नये म्हणून देखील पडद्याआड प्रयत्न झाले. मी उपसमितीचा अध्यक्ष झालो तर तातडीने मराठा समाजासाठी धडपड करेन, मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी काम करेन. ही भीती त्यावेळेस 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्र्यांना आणि त्यामध्ये अशोकरावांना देखील होती. पण आम्ही त्यावेळेस सांगितलं जाहीरपणे, अशोकराव होत आहेत ना, होऊ द्या, हरकत नाही. परंतु आजची परिस्थिती जी आहे ती निर्माण झाली नसती हे मी छाती ठोकपणे ते सांगू इच्छितो. आणि म्हणून जे काही साठलोट केलं, डावललं, हा विषय झाला गेला, गंगेला मिळाला, त्याच्यावर मी काय बोलू इच्छित नाही. पण अशोकराव बाहेर असले तर वैभव आहेत का बाहेर? ऐकतात आणि कुठे बोलतो मी? अरे बोलायचं किती आहे माझ्याकडे इथे.
आता तुम्ही जशा पद्धतीने आरोप रोज करता इकडे, तुम्ही म्हणजे तुम्ही स्वतःवर घेऊ नका, पायऱ्यांवर, प्रत्येक अधिवेशनात, रस्त्यावर, त्याच्या तुलनेत मी किती बोलतोय, मी किती संयम बाळगलाय, मी संस्कृती परंपरा आपली सोडलेली नाही महाराष्ट्राची. अरे तुम्ही कधीच नाही, पण मला सोडायला पण लावू नका. पण खूप आहे पोतडीमध्ये, आड्याला गेलो हळूहळू तर खूप निघेल. त्यामुळे अशोकरावांना मी एवढंच सांगतो, तुमच्या आदर्श कारभारामुळे अशोक पर्व तर चमकलं, पण मराठा पर्व मात्र अंधारातच ठेवलं आपण. ते तर आपल्याला माहित आहे. आणि म्हणून आम्ही घेतलेल्या प्रत्येक विकास प्रकल्पाबाबत ते आता निकालच खोटं आणि दिशाभूल करणारे आरोप करत असले तरी सुद्धा यथावकाश त्यांना याही प्रकल्पांबाबत आमच्या कामाची पोचपावती द्यावीच लागेल. पण ज्याला मनाचा मोठेपणा असेल तर ते देतील, त्याच्यावर मी जाऊ द्या बोलत नाही. याशिवाय अंतिम आठवडा प्रस्तावात शालेय शिक्षणाच्या झालेल्या दुरावस्थेचा देखील ओझरता उल्लेख केलेला आहे. पण आता आपण विषय काढलेलाच आहे, त्यामुळे मी एवढंच सांगतो, शालेय शिक्षणाची दुरावस्था झालीच होती, पण ती कधी झाली होती? तुमच्या सरकारच्या कालावधीत. केंद्र सरकारच्या परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्स मध्ये 2017 ते 2019 या कालावधीत महाराष्ट्र पहिल्या लेवलवर होता, पहिल्या क्रमांकावर होता, म्हणजे अव्वल दर्जाचा होता. मात्र महाविकास आघाडी सरकार महाविकास आघाडी आणि या सरकार सत्तेत आल्यानंतर शिक्षण व्यवस्थेची घसरण होण्यास सुरुवात झाली आणि 2021-22 साली राज्य 3ऱ्या लेवलवर विजयराव गेलं, म्हणजे 3rd क्लासवर गेलं. डिजिटल स्कूल आणि वर्ल्ड क्लास शिक्षणाच्या गमजा आणि गप्पा मारणाऱ्यांनी प्रत्यक्षात शिक्षण व्यवस्थेला 3rd क्लासवर नेऊन ठेवलं होतं. ही वस्तुस्थिती आहे वर्षाताई, ही वस्तुस्थिती आहे, तपासून बघा. पण आम्ही कारभार हाती घेतल्यापासून शाळांचा आणि शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी सातत्याने काम सुरू केलं. माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान आम्ही राज्यभर राबवतोय. त्याची सुरुवात देखील झाली आहे. महावाचन अभियान राज्यभरात राबवलं जात आहे, त्यामुळे वाचन संस्कृती वाढेल, विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागेल. संच मान्यता, अध्यक्ष महोदय, शिक्षक भरती आणि शाळा मान्यता या सर्व प्रक्रिया अत्यंत पारदर्शक पद्धतीने आमचे शिक्षण मंत्री केसरकर राबवत आहेत. याशिवाय CSRच्या माध्यमातून अनेक नामवंत कंपन्या या शाळांचा दर्जा उंचावण्यासाठी पुढे येत आहेत आणि मॉडेल स्कूल देखील या ठिकाणी करण्याचा आमच्या सरकारचा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रातील शिक्षण व्यवस्था याचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही, हे देखील मी या ठिकाणी सांगतो. कोंबडं किती झाकून ठेवलं तरी महाराष्ट्रात विकासाचा सूर्य उगवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आपल्याला मी सांगतो. किती आरोप केले तरी सुद्धा आम्ही जे काम करतोय ते जनतेसमोर आहे. महापालिका क्षेत्रात बेकायदा बांधकामातून होणाऱ्या भ्रष्टाचाराबाबतीमध्ये विरोधकांनी बात केलेली आहे. अमीन भाई जितेंद्र आवाड इधर सामने बैठे, मैंने उनके सामने ही एक कमिश्नर को फोन किया. मैंने कहा अनधिकृत बांधकाम जो भी होगा उस मी एवढंच सांगतो, महापालिका आयुक्तांना आदेश दिले, सर्व अनधिकृत बांधकाम होता कामा नये. अनधिकृत बांधकामाला कोणी सुरुवात केली तर फुटिंगवरच त्याचं तोडून टाका आणि जे अधिकारी त्याला मदत करत असतील त्यांच्यावर पण गुन्हे दाखल करून त्यांना जेलमध्ये टाका. जितेंद्र आव्हाडजी बरोबर आहे. आणि म्हणून या ठिकाणी म्हणून एकच सांगतो अध्यक्ष महोदय, महापालिका काय बोलायचं आहे ह्याच्याबद्दल आहे.
नाही, मला माझं भाषण झाल्यावर अध्यक्ष महोदय, महापालिकेतील बेकायदा बांधकामाच्या तथाकथित भ्रष्टाचारावर हा काय बोला. ठीक आहे ठीक आहे. उत्तर चालू आहे. अरे बसन जाऊ दे ना. उत्तर चालू आहे. उत्तर प्रोसिजर संपल्यानंतर. माझा असा आहे की ऐका ना, अरे थांबा ना हो. अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ प्रोसिजर असा आहे, मी 293चा प्रस्ताव मांडला, तुम्ही अंतिम आठवड्यावर बोलायला सुरुवात केली. खरं तर 293चं उत्तर अरे 293 वर बोललो ना मी. 293च्या प्रस्तावावर तुमचं नाव घेतलं मी. वर्षाताईचं पण नाव घेतलं सर. एकत्रित झाले दोन्ही उत्तर. सीएम साहेब दोन्ही उत्तर एकत्रित देत आहेत. दोन्ही उत्तर एकत्रित आहेत, सांगितलं ना मी. हे बघा हे बघा हे बघा हो 200 बघा हो बघा ह्याच्यात लिहिलंय दोन्ही एकत्रित उत्तर आहे काय. हे बघा अध्यक्ष महोदय, तुमचं लक्ष नाहीये. महापालिकेत बेकायदा बांधकामांच्या तथाकथित भ्रष्टाचारावर आपण बोलला, त्याबद्दल मी धन्यवाद देखील देतो आणि आपल्याला सांगतो मी की कुठल्याही महापालिकेमध्ये अनधिकृत बांधकाम जे झालं, जुनी जी गेलं याला गंगेला मिळालं, पण यापुढे अनधिकृत बांधकाम कुणालाही करता येणार नाही. आणि कोणी केलं ते संबंधित जे जबाबदार अधिकारी असतील, कोणी असतील, तर ते बांधकामावर तर कारवाई होईलच, परंतु त्यांच्यावर पण फौजदारी कारवाई, गुन्हे दाखल करून त्यांना जेलमध्ये जावं लागेल, हे मी स्पष्ट केलेलं आहे. आणि म्हणून परंतु आपण भ्रष्टाचार बेकायदा बांधकामावर बोललात, थोडं कोविडवर बोलायला पाहिजे होतं अमीनभाई. कोविडवर पण बोलायला पाहिजे होतं, बरोबर ना. आपको मान्य है, लेकिन आप थोड़ा मजबूर है क्या, मजबुरी है तो म्हणून आपण ते विसरलात. परंतु आम्हाला माहित आहे कोविडमध्ये जे काय मुंबईकर, आम्ही विसरलो नाही आणि मुंबईकर जनताही विसरलेली नाही. खरं म्हणजे जे काय प्रकार झाले त्याच्यावर हसावं की रडावं हा प्रश्न आमच्या समोर पडतोय. अध्यक्ष महोदय, जर असले प्रकार पाहून आणि व्यवहार बघून या मुंबईकरांना नाही, आपल्या कुणालाही चीड आल्याशिवाय राहणार नाही. कारण कोविड काळात यांनी केलेला जो भ्रष्टाचार आहे, हा भ्रष्टाचार म्हणजे मैताच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रकार आहे. अमीनभाई, याच्यामध्ये खरं म्हणजे या भ्रष्टाचाराच्या सुरस कथा अरेबियन नाईट्स मधील कथांपेक्षाही अकल्पित आहेत, भारी आहेत. आणि कोविडमध्ये भ्रष्टाचाराच्या अनेक प्रकरणांना कॅग आणि ईडी आदी विविध यंत्रणांच्या माध्यमातून देखील वाचा फुटली होती. आणि आता लगेच नाही सांगा, थांबा, तर तपास चालू आहे. अध्यक्ष महोदय, राज्यातील जनता मृत्यूशी लढा देत भीतीच्या वातावरणामध्ये त्या काळामध्ये जगत होती, हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. कोविड हा अनपेक्षित आजार आला, अनपेक्षित संकट आलं, त्याची तयारी कुणालाही माहित नव्हती काय करावं. आणि अशा परिस्थितीमध्ये हे भीतीच्या वातावरणात मुंबईकर नाही, महाराष्ट्रातली जनता जगत असताना पैसे लुटण्याचा हा किळसवाना प्रकार पाहिल्यानंतर कुठल्याही सामान्य माणसाच्या मनात तिढी कुठल्याशिवाय राहणार नाही. अध्यक्ष महोदय, कपनचोर, खिचडी चोर अशी बिरुद देखील कमी पडतील. अशा प्रकारचा मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी कोर्टमध्ये केलेला आहे. आणि म्हणून असा जो थक्क करणारा प्रकार ऑक्सिजन प्लांट उभारणीत देखील केलेला आहे. ऑक्सिजन प्लांट जे रुग्णांना जीवदान देण्याचं काम ऑक्सिजन प्लांट करत होते. खरं म्हणजे यामध्ये अक्षरशः मी नावं घेणार नव्हतो, परंतु या ठिकाणी काही लोकांच्या कृपेने अक्षरशः टेंडरचा पाऊस पडला आणि उत्तर प्रदेशातील हायवे कन्स्ट्रक्शन नावाची एक कंपनी
एक कंपनी या ठिकाणी अशी काही तळपली की स्वतःचे मुख्य काम सोडून रोमिंग पॉवर ऑफ एटर्नी देऊन इतर अवांतर कामात प्रचंड त्यांनी काम घेतलं. आता मी नावं थोडीशी वगळलेली आहेत, गाळलेली आहेत. हा नाही, त्याच्यामध्ये काय झालंय, आदित्य राजाच्या कृपेने वरुण राजाने अक्षरशः टेंडरचा पाऊस पडला. आता ठीक आहे, तुम्हाला तुमची इच्छा आहे ते बोलून टाका, ठीक आहे. कारण शेवटी मी म्हणालो की या प्रकरणातील एक महत्वाचं प्याद जे आहे हा रोमिन छेडा आहे. अध्यक्ष महोदय, या कंपनीच्या सुरस्कतांची सुरुवात झाली ती जिजामाता उद्यानातील पेंग्विन प्रकरणापासून. हायवे ब्रिज बनवणाऱ्या या कंपनीला चक्क पेंग्विन साठीचं इन्फ्रास्ट्रक्चर बनवण्याचं कंत्राट मुंबई महापालिकेने बहाल केलं. या हायवे कंपनीने पॉवर ऑफ एटर्नीद्वारे हे काम रोमिन छेडाला दिलं. इथं रोमिनचा पहिला रोमिंग आणि रोमहर्षक प्रवास सुरू झाला. पुढील 4 वर्षात रोमिनला, अध्यक्ष महोदय, छोटी मोठी मिळून सुमारे 270 कोटी रुपयांचा तब्बल 57 कंत्राट देण्यात आली. 57 कंत्राट. यावर हायवे बनवणाऱ्या या कंपनीला पुढे ठेवून रोमिनला पेंग्विन पाठोपाठ कोविडच्या कठीण काळात चक्क ऑक्सिजन प्लांट उभारण्याचं कंत्राट देखील देण्यात आलं. त्याचा काय संबंध? रोड बनवणारी कंपनी आणि पेंग्विनचं काम, त्यानंतर कोविडचं काम कोण आहे? कशासाठी दिलं? बरं, हा रोमिन छेडा तरी ऑक्सिजन प्लांट उभारण्याचं काम करत असेल अशी कोणाची समजूत होईल. पण गंमत म्हणजे त्याचं बोरिवलीत परिहार डिपार्टमेंटल स्टोअर नावाचं कपड्याचं दुकान होतं. हे वस्तुस्थिती आहे, हे रेकॉर्डवर आलेलं आहे, तपासात आलेलं आहे. आणि कपड्याचं दुकान होतं. हायवे कंपनीला कंत्राट मिळताच 2% पैसे ठेवून उर्वरित सर्व पैसे या रोमिन छेडाच्या खात्यात फिरवण्यात आले. पैशांसाठी मुंबईकरांच्या जीवाशी किती खेळ करायचा याचा तरी विचार केला पाहिजे. एकीकडे माणसं मरतायत, एकीकडे लोकांचे जीव जात आहेत, आणि अशा प्रकारचं काम जी मंडळी करत होती त्यांनी थोडा तरी विचार करण्याची आवश्यकता होती. ऑक्सिजन प्लांट कडून 60 कोटीचं काम जुलै महिन्यात ऑक्सिजन प्लांटचं पूर्ण करणं अपेक्षित असताना प्रत्यक्षात ऑक्टोबर महिन्यात काम पूर्ण झालं. मात्र सदर काम 1 महिना उशिरा म्हणजे ऑगस्ट मध्ये पूर्ण झाल्याचं दाखवून त्याकरिता केवळ 3 कोटी दंड आकारण्यात आला. म्हणजे त्याच्यामध्ये देखील जे काही गैरप्रकार झालाय तो देखील तिकडे तपासात आलेला आहे. ऑक्टोबर महिना धरला तर 3 महिन्यांकरिता 9 कोटी रुपये दंड आकारणे अपेक्षित होतं. प्रत्यक्षात केवळ 3 कोटी दंड आकारण्यात आला. पण इथंच ही गोष्ट संपलेली नाही. या ठिकाणी ऑगस्ट मध्ये बोगस कागदपत्रांच्या आधारे काम पूर्ण झाल्याचं दाखवलं. कारण काम पूर्ण झाल्याचा दाखला दिल्यानंतर याच दाखल्याच्या आधारावर लगेचच पुढचं 80 कोटींचं काम त्याला देण्यात आलं पुन्हा. त्यामुळे ऑगस्ट मध्ये कार्यपूर्ती झाल्याचे दाखवण्याचा जो काही आटापिटा केला होता तो याच कारणासाठी. अध्यक्ष महोदय, ऑक्सिजन प्लांटच्या अगोदरच्या ज्या काही कथा आहेत त्या तर अगदी अचंबित करणाऱ्या आहेत. रस्ते बांधणाऱ्या कंपनीच्या नावावर रोमिन छेडाला पेंग्विन एक्झिबिशन सेंटर बरोबरच रोबोटिक झू, 5D थिएटर, प्रशासकीय कार्यालय, लांडगे,
कोल्हे, स्लॉथ बेअर, ऑटर, मद्रास पॉन्ड टर्टल, तरस, बिबट्या एक्झिबिशन सेंटर, पक्ष्यांचे पिंजरे, रेप्टाईल हाऊस आदी कामे सर्रास देण्यात आली. सगळी कामं दिली. याबरोबरच पेंग्विन कक्षाकरिता निगा व देखभालीचे कंत्राट देखील बहाल करण्यात आलं. अमीनभाई सुनो बरोबर. ज्यामध्ये HVSC सिस्टीम, इलेक्ट्रिकल सिस्टीम, लाईफ सपोर्ट सिस्टीम, वेटरनरी डॉक्टर आणि पेंग्विन करता मासे पुरवण्याचं कंत्राटही देण्यात आलं. एक ही आदमी है, देखो कितना सबका मालिक. आता काय यावर आपण काय बोलणार. आणि म्हणून जिजामाता उद्यानामधील इंजिनिअरिंग सेवांचेही निगा देखभालीचे काम याच कंपनीच्या माध्यमातून रोमिन छेडाला देण्यात आलं. अनेक वेळा हे काम एक महिन्याच्या कालखंडाचं दाखवून अध्यक्ष महोदय सातत्याने सलग त्याला देण्याचं काम या ठिकाणी केलं. म्हणजे एक महिना करून त्याचं सातत्य टिकवत राहिलं. आणि या कंपनीला नंतर महापालिकेच्या शाळांमध्ये वॉटर प्युरिफायर पुरवण्याचं कामही देण्यात आलं. पक्षी कक्ष आणि टर्टल पॉन्ड साठी अंडर वॉटर लाईट्स, फिल्टर पंप पुरवण्याचंही काम देण्यात आलं. आणि झू हॉस्पिटल मध्ये हाऊस किपिंगचंही काम देण्यात आलं. हे सगळं वर्षाताई मी जे बोलतोय ते रेकॉर्डर आहे आणि सगळं तपासात आलेलं आहे. पक्षी कक्षात एनरिचमेंट डिव्हायसेस पुरवण्याबरोबर नॅनो कॉपर कोटिंग असलेला कोल्फशील्ड पुरवण्याचं देखील काम देण्यात आलं. झू पाठोपाठ जोगेश्वरीत बाळासाहेब ठाकरे ट्रॉमा हॉस्पिटलमध्येही हे काम त्यांना देण्यात आलं. हे कमी झालं की काय म्हणून महापालिकेच्या विविध हॉस्पिटल मधील AC युनिटच्या देखभालीचं काम पण दिलं. वर्सटाईल म्हणजे त्याच्याकडे मल्टीपर्पज, मल्टी टॅलेंटेड, मल्टी काय त्याला बोलायचं, वर्सेटाईल म्हणाले. आणि म्हणून या ठिकाणी ही कंपनी काय काय करते याची जंत्री प्रचंड आहे. खरं म्हणजे आणखी काय काय दिले जाऊ देते. आणखी आपल्या माझं गरगरायला लागले डोकं, तुमचे गरगरेला ऐकून, त्यामुळे सोडून द्या. रस्ते बनवणाऱ्या या कंपनीला रोमिन छेडाला यांनी काय काय काम करायला लावले हे वाचून खरं म्हणजे ही लोक कुठल्या थराला गेलेत याचा अंदाज आपल्याला आला पाहिजे म्हणून मी बोलतोय. कारण मी कधीही बघा एवढ्या डिटेलमध्ये कधी बोललो नव्हतो. रोज तुम्ही आमच्यावर आरोप करणार, रोज शिव्या घालणार, रोज आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणार. अरे याच्यामध्ये एवढं सगळं आहे हे आता तपासामध्ये सगळं बाहेर येणार आहे आणि विथ प्रूफ येणार आहे. ऑक्सिजन म्हणजे ऑक्सिजन जे प्लांट आहेत ते कपड्याचं दुकान असणाऱ्या रोमिन छेडाने गंजलेलं ऑक्सिजन प्लांट दिल्यामुळे ब्लॅक फंगसचा प्रादुर्भाव पेशंटला झालेला हे पण रेकॉर्डवर आणलेलं आहे. काही जणांचे डोळे गेले हे पण डॉक्टरने रेकॉर्डवर आणलंय. हे माझं नाहीये म्हणणं. काही लोकांचा जीव गेलेला आहे परंतु त्यांना काही सोयरसूतक नाही. त्यांना फक्त पैशाशी मतलब आहे. त्यांना फक्त पैशाशी मतलब आहे. आणि म्हणतो मी जिथे टेंडर तिथे सरेंडर. अशा प्रकारच्या वृत्तीने जर काम केलं तर कसं होणार. आणि म्हणून पोतडीत अजून भरपूर आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, सर्वसामान्य मुंबईकर मात्र आपल्याला कुटुंबाचा जीव वाचवण्यासाठी केविलवाणी धडपड करत होता. माझे कुटुंब, माझी जबाबदारी, सर्व टेंडर, सगळे सोयऱ्यांच्या घरी
बाकी जनतेनं फिरावं दारोदारी. अशा प्रकारच्या वृत्तीने काम केलेली माणसं समाजाचं कसं भलं करू शकतात, कसा मुंबईचा महाराष्ट्राचा विकास करू शकतात. रस्ते बनवणाऱ्या कंपनीला ऑक्सिजन प्लांट उभारण्याचं काम देऊन या मंडळींनी संपूर्ण आरोग्य व्यवस्थेलाच रस्त्यावर आणलेलं आहे. हे मी या ठिकाणी नम्रपणे नमूद करू इच्छितो. एक लाईफलाईन जी होते, लाईफलाईन, ती लाईफलाईन नव्हती, ती लाईफलाईन नव्हती, ती डेथ लाईन होती. आणि म्हणून कोविड हॉस्पिटल उभारणीमध्ये चालवण्याचं कंत्राट घेणाऱ्या सुजित पाटकर यांच्या लाईफलाईन हॉस्पिटलने तर लुटालुटीचा उच्चांक गाठलेला आहे. यामध्ये हॉस्पिटलमध्ये काल्पनिक रुग्ण दाखवले, रुग्ण नाहीत, काल्पनिक डॉक्टर दाखवले, त्यांचा पगार काढला आणि रुग्णांबरोबर विजय भाऊ औषधही वितरित केल्याचं दाखवलं. 300 ते 100. त्यापोटी मुंबई महापालिकेच्या तिजोरीवर दरोडा घालण्याचं काम केलंय विजय भाऊ. मी स्वतः वाचलंय म्हणून मी एवढं बोलतोय. आणि म्हणून या दरोड्यात लुटलेल्या दौलतीतून कोणी घर भरली हे अवघ्या महाराष्ट्राला माहित आहे, सगळ्यांना माहित आहे. आणि इथून पुढे आरोप करताना विचारपूर्वक आरोप करा, नाहीतर विजय भाऊ याच्यापेक्षा जास्ती आतमध्ये पोतडीमध्ये आहे. आणि म्हणून काल्पनिक डॉक्टर, काल्पनिक रुग्ण, आरोग्य व्यवस्था चोख आहे असं भासून घरी बसणाऱ्यांनी देशात 1 नंबरचे सीएम आहोत असं सर्टिफिकेट देखील मिळालं. अरे घरी बसून 1 नंबर कसा होऊ शकतो दादा? नाही, तो नंबर उडून नव्हता, तो पाठून होता. त्यामुळे सुरुवातीला मी म्हणालो खिचडी घोटाळ्याचा अनुषंगाने त्याचा वापस उल्लेख मी खिचडी चोर करत नाही, पण एकच सांगतो, महापालिकेने विजय भाऊ 33 रुपयात 300 ग्राम खिचडी कोविड काळात कामगार व गोर गरीब वर्गाला देण्याचं कंत्राट दिलं होतं. 300 ग्रामचं 33 रुपयामध्ये. प्रत्यक्षात मूळ कंत्राटदाराने सब कॉन्ट्रॅक्ट दिलं आणि देताना त्यांनी मापात पाप केलं. 100 ग्रॅम खिचडी द्या म्हणून त्याच्याबरोबर सब कॉन्ट्रॅक्ट केलं. 16 रुपयामध्ये 100 ग्रॅम खिचडीचं कॉन्ट्रॅक्ट देऊन 300 ग्राम देण्याच्या ऐवजी 100 ग्रॅम या गोर गरिबांना खिचडी वाटप झालं. म्हणजे 300 ग्राम देण्याचं कंत्राट, 300 ग्राम त्या ठिकाणी खिचडी द्यायला पाहिजे होती, तिथे 100 ग्रॅम खिचडी दिली आहे. आणि या गोर गरीब कामगार कष्टकरी यांच्या तोंडातला जयंतराव 200 ग्रामचा घास पळवून स्वतःची तुंबडी भरली. नाही जयंतराव नाही. या व्यवहारामध्ये कोणाकोणाच्या खात्यामध्ये किती किती पैसे गेले, चेकने पैसे गेलेले आहेत ते मी आता इथं सांगत नाही, पण ते तपासामध्ये रेकॉर्डवर आहे. कुणाच्या खात्यात किती पैसे, कुणाच्या खात्यात किती पैसे, हे सर्व उघड झालेलं आहे आणि ते बाहेर येईल. सह्याद्री रिफ्रेशमेंट एक हे लाईफलाईन हॉस्पिटल घोटाळ्यातील आरोपी साळुंके, कदम, पाटकर यांच्याशी संबंधित आहे. सह्याद्री रिफ्रेशमेंट. आता खिचडीचं टेंडर भरताना अर्ज सह्याद्रीच्या नावाने, त्यावर कंपनीशी कोणताही कागदोपत्री संबंध नसलेल्या कदमची सही, याहून एक भारी गोष्ट म्हणजे पात्रतेसाठी ज्या किचनचा पत्ता दाखवण्यात आला ते किचन गोरेगाव येथील पर्शियन दरबार या हॉटेलच्या मालकाचं, आणि आपलं किचन
खिचडीसाठी दाखवण्यात आलंय याचा त्या पर्शियन दरबारच्या मालकाला पत्ता देखील नाही. म्हणजे त्याचा जेव्हा माहिती घेतली तेव्हा त्यांनी अफिडेव्हिट दिलंय की माझ्याशी कुठल्याही प्रकारचा करारनामा कोणी केलेला नाही आणि माझा या घटनेशी काही संबंध नाही. म्हणजे अरेबियन नाईट सोबत आता पर्शियन नाईटच्या सुरस कथा देखील या. हे कोविड कधी झालं, हा भ्रष्टाचार कधी झाला, वर्षातही आपल्या याला पाठिंबा आहे का? या 300 ग्रामच्या 100 ग्रामला या अरेबियन नाईट सोबत पर्शियन नाईटच्या सुरस कथा देखील पुढे आल्यात. आता फक्त आणखी एकीकडे सामान्य माणूस जिवंत राहण्यासाठी धडपड करत असताना यांच्या नोट काउंटिंग मशीन मध्ये मात्र खनखनाट सुरू होता. इकडे माणसं मरत होते, नोटा मोजल्या जात होत्या आणि इकडे माणसं मरत होती. रेमडेसिवीर मध्ये देखील अध्यक्ष महोदय असंच झालंय. महापालिकेच्या वैद्यकीय विभागाचे प्रमुख असलेल्या राठोड यांना भायखळा येतील महापौर बंगल्यावर बोलवून रेमडेसिवीरचं कंत्राट हेट्रो लॅब्सला देण्यास सांगितलं. काय कारण? यासाठी युवा नेत्याचा मित्र असलेला एक पुण्यवान याला मदत करा असे निर्देश आले. युवा नेते पारखी असल्यामुळे पुण्यवान माणसाला ते काम देऊन टाकलं. आणि हेट्रो कंपनी बरोबर महापालिकेने मायलान कंपनीला देखील 40,000 इंजेक्शन प्रत्येकी 650 रुपयात पुरवण्याचं कंत्राट दिलं होतं. 40,000 पैकी 31,000 इंजेक्शन पुरवल्यानंतर उरलेली 9,000 इंजेक्शन पुरवायच्या अगोदर या मायलान कंपनीला 2 लाख रेमडेसिवीर साठी प्रत्येकी 1568 रुपये दराने कंत्राट दिलं. म्हणजे 650 रुपये एकीकडे आणि दुसरं कंत्राट जे 1568 रुपयाने. या काळामध्ये नवी मुंबई, ठाणे, मीरा भाईंदर या तिन्ही महापालिकांनी रेमडेसिवीर आवाड जितेंद्र आव्हाड यांना माहित आहे, त्यांनी देखील रेमडेसिवीर विकत घेऊन लोकांना दिले. आपण एक दुसऱ्याला मदत केली त्यावेळेस. महापालिकांनी देखील या तिन्ही रेमडेसिवीर मायलॉन कडून सुमारे 650 रुपयांच्या दराने विकत घेतले. मग इथंच का 1568 रुपये लागले? आणि म्हणून 2 लाख रेमडेसिवीर साठी 650 ऐवजी 1568 रुपये देऊन महापालिकेच्या तिजोरीवर 6 कोटीचा डल्ला मारला गेला. फक्त ही काय कलाकारी कोणी केली हे सगळं माहित आहे. याला या सर्व पैशाचा बूस्टर डोस कोणाला मिळाला हे तपासामध्ये पुढे येणार आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की अशा प्रकारे कोविड मध्ये तरी अशा प्रकारचे प्रकार व्हायला नको होते. एवढीच माफक अपेक्षा मुंबईकरांची आपल्या सर्वांची आहे. त्याचबरोबर धारावीचा देखील एक मोर्चा काढला होता. मला वाटतं सावेनी उत्तर दिलं त्याच्यावर. धारावीचा पुनर्विकास प्रकल्प सुरू आहे, मान्य केलाय. मुंबईमध्ये मोर्चा निघाला होता. घोटाळा म्हणजे तरी काय आपण समजायचा? निविदा काढून कोविड सेंटरची उभारणी केल्यानंतर निविदापेक्षा अतिरिक्त रक्कम दिली, आता जे मी म्हटलं तो घोटाळा आहे. त्याला घोटाळा म्हणतात. यामध्ये निविदेच्या अटी कायम ठेवणे हा घोटाळा नसतो. कोविड बॅगची अव्वाच्या सव्वा दराने खरेदी करणे म्हणजे घोटाळा. रहिवाशांना प्रत्यक्ष मदत करणे हा घोटाळा नाही. अध्यक्ष महोदय, 1 ऑक्टोबर 2022 रोजी धारावीच्या निविदा प्रक्रियेला सुरुवात झाली. ही प्रक्रिया 45 दिवस चालली. जर शेजारी म्हणतो आपण, तुमचं नाही सांगत मी, शेजारी जेव्हा आपण म्हणतो धारावीचे, एवढं जेव्हा
प्रेम धारावीवर होतं, तर इतर कंपन्यांना हे ग्लोबल टेंडर होतं. या ग्लोबल टेंडर मध्ये इतर देखील कंपन्यांनी पार्टिसिपेट केलं पाहिजे, अशा प्रकारचं काम करायला पाहिजे होतं. त्यांना प्रोत्साहन द्यायला पाहिजे होतं. अग्रगण्य जे मोठे विकासक आहेत त्यांना देखील त्याच्यात इन्व्हॉल्व करायला पाहिजे होतं, पण ते केलं नाही. परंतु मुळात यापूर्वीची निविदा प्रक्रिया रद्द करून यापूर्वी जी निविदा प्रक्रिया झाली होती ती रद्द का केली? तर त्याला डायरेक्ट ऑर्डर मला वाटतं त्यावेळेस सुरू झालं ते, आणि रद्द करून खरं म्हणजे हा प्रकल्प रखडवण्याचं काम आज सुरू आहे. वर्षाताईंची पण इच्छा आहे की धारावीचा पुनर्विकास झाला पाहिजे, सर्वसामान्य लोकांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना घरं चांगली मिळाली पाहिजे. परंतु मी देखील त्यावेळेस महाविकास आघाडीमध्ये होतो, मी नगरविकास मंत्री होतो, मलाही माहिती आहेत काही गोष्टी. आणि मग तो जो पूर्वीची निविदा प्रक्रिया रद्द का केली? तुम्हाला जर दुसऱ्याला द्यायचं नव्हतं तर मग त्यालाच द्यायचं होतं, पण ती रद्द केली आणि हा प्रकल्प विशिष्ट माणसाला मिळावा असाच हेतू होता. ही वस्तुस्थिती आहे. का बिनसलं? मध्ये कोणीतरी सांगितलं की काही सेटलमेंट तुटलं की काय, आणि मग स्वतः मोर्चा काढायचा आणि मग यालाच आपण उलट आरोपाच्या पिंजऱ्यामध्ये सरकारला उभं करायचं, हे काय बरोबर नाही. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, यामध्ये टेंडर द्यायला तुमचा विरोध होता, तर मग यापूर्वी ज्या कंपनीला टेंडर मिळालं ते टेंडर म्हणजे मिळालं म्हणजे ते सर्व प्रक्रिया झाली होती, ते का रद्द केलं? त्यावेळेस मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे ते ग्लोबल टेंडर काढलं होतं, ती काय पुनर्विकासाची योजना होती, ती टेंडरमध्ये समाविष्ट केली होती पूर्णपणे, आणि त्यावेळेस इतरही लोक त्यामध्ये येऊ शकली असती, परंतु त्यानुसारच निविदा मागवल्या होत्या. टेंडर प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर एकही अट सरकारने बदलली नाही. ग्लोबल टेंडर मध्ये अदानी कंपनीने स्पर्धात्मकरित्या भाग घेतला, ते पात्र ठरले. ही सर्व प्रक्रिया अत्यंत पारदर्शकपणे झालेली आहे. परंतु या ठिकाणी मी जास्त काय आरोप करू इच्छित नाही. काही गोष्टी आहेत त्या मलाही माहीत आहेत आणि त्या योग्य वेळी बाहेर येतील. यामध्ये सेकलिंगला द्यायला पाहिजे होता ना, आणि म्हणून एका धारावी प्रकल्पामध्ये टीडीआर संदर्भातली ज्या तरतुदी आहेत त्या पारदर्शक आहेत. त्यामुळे हा प्रकल्प जो आहे हा विशिष्ट प्रकारचा प्रकल्प आहे. हा या प्रकल्पामध्ये जवळपास 2004 पासून प्रयत्न सुरू आहेत. यामध्ये निविदा प्रक्रिया काढली, कोणी रिस्पॉन्स करत नव्हता, आणि हा विशिष्ट प्रकार आहे. जवळपास 10 लाख लोक राहतात. 600 एकरचा हा प्रकल्प आहे. आजची परिस्थिती तिथे आम्ही साफसफाई डीप क्लीन ड्राईव्हला गेलो त्या दिवशी बघितलं, गटार, पब्लिक टॉयलेट, रस्ते सगळं पाहिलं. आणि या विशिष्ट प्रकारच्या व्हायटल प्रोजेक्टसाठी जेव्हा विशिष्ट प्रकारच्या सवलती दिल्याशिवाय हा प्रकल्प होऊ शकत नाही, आणि या सर्व सवलती ज्या आहेत त्या टेंडरमध्ये टाकण्यात आल्या होत्या. आणि म्हणून यामध्ये एवढंच मी सांगेन, आता जे काही लोक आरोप करतायत त्यांनी समजून घेतलं पाहिजे, विकास नियंत्रण नियमावलीमध्ये या अनुषंगाने निविदा व मंत्रिमंडळ मंजुरी या बाबी विचारात घेऊन टीडीआर आणि त्या संदर्भातल्या प्राथमिक अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर अधिसूचना 25 डिसेंबर पर्यंत सूचना व हरकती याकरता उपलब्ध आहे. अजून त्याच्यावर निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे आरोप करायच्या अगोदर विचार केला पाहिजे, स्टेटस काय आहे, प्रेझेंट स्टेटस या प्रकल्पाचं काय आहे. आणि म्हणून कोणाला हरकती घ्यायच्या असतील, सूचना करायच्या असतील तर मोर्चे काढण्यापेक्षा यामध्ये जर कायदेशीर प्रक्रियेमध्ये सहभागी होण्याची मुभा तुम्हाला होती.
परंतु फक्त केवळ राजकारण करायचं, अधिसूचना अंतिम करण्यापूर्वी सर्व सूचना हरकती यांचा विचार केला जाणार आहे. त्यामुळे प्राथमिक अधिसूचना म्हणजे निर्णय असं समजून आरोप करणं हे चुकीचं आहे. आणि म्हणून नक्की यामध्ये जर सहकार्याची भूमिका जर घेतली असती तर नक्की त्या लोकांना, धारावीच्या लोकांना फायदा झाला असता. जसं मातोश्री 1 पासून मातोश्री 2 हा जसा आपला अभिमानास्पद प्रवास झाला, तसा या धारावीकरांचा जो प्रवास आहे धारावी 1 पर्यंत व्हायला पाहिजे. कारण आज परिस्थिती पाहिल्यानंतर काय परिस्थितीमध्ये माणसं राहत आहेत हे पाहिलं पाहिजे. आणि या धारावीतल्या लोकांना, खरं म्हणजे या रहिवाशांना जर आपण न्याय देऊ शकलो नाही तर त्यांच्या विरोधात तरी आरोप करणं चुकीचं आहे. आज ज्या परिस्थितीमध्ये ते राहत आहेत तिथे जो धारावी प्रकल्प आहे SRA मध्ये मला वाटतं सिंगल खालच्या ग्राउंडला मिळतं, वरच्याला मिळत नाही घर. परंतु हा पहिला प्रकल्प आहे की सर्वांना घरं त्याच्यामध्ये मिळणार आहेत. म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा, चौथा जो कोणी असेल माळा, सगळ्यांना घरं, सर्व लोकांना घरं देणारा हा सगळ्यात पहिला भारतातला पहिला प्रकल्प आहे. पात्र अपात्र सगळ्यांना. फक्त पात्र माणसाला NC2 तिथे जे दुकानदार आहेत, जे छोटे मोठे उद्योग आहेत त्यांना तिथे मिळेल. जे अपात्र आहेत त्यांना काहीतरी 10 किलोमीटरच्या परिघामध्ये रेंटल स्कीम मध्ये घरं मिळतील. परंतु त्यांना विकत घेण्याची देखील मुभा आहे, विकत घेण्याची मुभा देखील ठेवलेली आहे. आणि TDRचा जो विषय आहे यामध्ये, TDRचा जो विषय आहे त्यामध्ये देखील टेंडरमध्ये मला वाटतं 50% TDR त्याच्याकडून, कारण TDR जनरेट होणार तिथं मला वाटतं ह्याचं हाईट रेस्ट्रिक्शन आहे, फनेल झोन आहे, त्यामुळे तो वरती जाऊ शकत नाही. हे हाईट रेस्ट्रिक्शन असल्यामुळे आणि त्यामुळे TDR जनरेट झालेला त्याला मार्केटमध्ये विकल्याशिवाय प्रकल्प होऊ शकत नाही. ही वस्तुस्थिती जाणून घेतली पाहिजे. आणि त्यामध्ये 50% TDR त्याच्याकडून घेण्याची त्याच्यात अट होती, ती परत निगोशिएट करून काहीतरी 40% आणली आहे, 40% वर. आणि जर त्यांनी 40% TDR दिला नाही तर त्याला दुसरीकडूनही TDR घेता येतो. लोडाचे बरोबर आहे की आपको मालूम होगा. आणि दुसरं डिजिटल हे केलंय TDR, आणि म्हणजे काय म्हणतो त्याला, डिजिटली तो मॉनिटर करता येईल कुणालाही ते बघता येईल. ट्रान्सपरंट आहे, डिजिटल आहे. TDR असा लपवून छपून ठेवतात, डिजिटल प्लॅटफॉर्म दिलाय. आणि म्हणून त्याचबरोबर जे एक अपर लिमिट देखील आहे की किती टक्क्यापर्यंत, अपर लिमिट पण 90% केलेलं आहे. त्यामुळे सगळं जे आहे, आणि तिथे SPV आहे, फक्त अदानी नाही, सरकारला देखील त्यातले 20% जो आहे तो प्रॉफिट झाला तर 20% सरकारला देखील आहे. आणि त्यामुळे हा प्रकल्प जो आहे, हा प्रकल्प अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. यात 10 लाख लोकांच्या जीवनाशी निगडीत आहे. आणि जे लोक उद्या त्यांना समजलं की हा विरोध कशासाठी होतोय, तर मोर्चा तिकडे काढण्यापेक्षा मोर्चा उलट्या दिशेने पण जाऊ शकतो. कारण किती दिवस, किती वर्ष राहणार ते अशा परिस्थितीमध्ये. आणि म्हणून याचा देखील विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आज मी एवढंच सांगेन की धारावीकर ज्या काही नरक यातना भोगतायत त्याच्यातून आपल्याला त्यांना बाहेर काढलं पाहिजे. धारावी आशिया खंडातली एक मोठी झोपडपट्टी आहे. धारावी हा आशिया खंडातली झोपडपट्टी न राहता जगातले लोक बघायला आले पाहिजे की धारावीचा विकास कसा झाला आणि धारावीकरांचं जीवन सुसह्य कसं झालं. मला वाटतं तिथं 300 का 350 देतात, त्याच्यामध्ये 300 SRA मध्ये मिळतं. आता इथं 350 स्क्वेअर फीट देण्याचा देखील निर्णय त्या याच्यामध्ये झालेला आहे. एकूणच आपण जर म्हटलं तर काही लोक म्हणजे काही झालं नाही, तडजोड झाली नाही की अशा प्रकारचे मोर्चे काढतात. आणि त्याला असं आपण म्हणतो चाहिए खर्चा निकालो मोर्चा. असं पण आहे ना वृत्ती काही लोकांची.
मग कोणीतरी मध्ये मीडियाला स्टेटमेंट दिलंय, मग ज्याच्या विरोधात मोर्चा काढला 1 वर्षापूर्वी तो तिथं मिटिंगला होता. हे मी बोलत नाही, टीव्हीवर जाहीर स्टेटमेंट आहे. आणि म्हणून याच्यावर आपल्याला विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि या धारावीकरांचं जे काही जीवन आहे हे आज ज्या पद्धतीने जगतायत त्याच्यातून आपल्याला त्यांना बाहेर काढायचं असेल तर एक सर्वांनी सकारात्मक भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. याच्यावर कुणालाही आरोपाच्या पिंजऱ्यामध्ये उभं करता कामा नये. जे काय ट्रान्सपरंट आहे त्या सगळ्या बाबी इथे आहेत. सूचना हरकतीला अजून वेळ आहे आणि ते न करता मोर्चा काढून काहीतरी दबाव आणायचा मग नंतर बोलणी होईल, ह्या सगळ्या गोष्टी लोकांना माहित आहेत. आणि म्हणून याच्यामध्ये मी आता जास्त जात नाही, बाकी आहे ते नंतर पुढच्या वेळेस बोलेन. यामध्ये प्रदूषण आणि पर्यावरणाच्या बाबतीत देखील काही सदस्यांनी या ठिकाणी आपली मतं मांडलेली आहेत. अध्यक्ष महोदय, 2 नोव्हेंबर 23 साली दिल्लीतल्या प्रदूषणाची बातमी आली आणि पीएमओने त्यासाठी बैठक घेतली आणि ते मी वाचलं. आणि त्याच वेळी मी देखील आपल्या महापालिका आयुक्तांशी त्याचबरोबर पीएमओशी देखील संपर्क साधून काय उपाययोजना सुचवल्यात याची देखील माहिती घेतल्यानंतर इथे देखील तशाच प्रकारची अंमलबजावणी करण्याच्या सूचना आयुक्त आणि सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेऊन मी ताबडतोब घेतली. आणि त्यानुसार आज आपण महापालिकेमध्ये पाहतोय की स्वच्छतेला आपण प्राधान्य दिलेलं आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी कन्स्ट्रक्शन सुरू आहेत, मेट्रोची कामं सुरू आहेत, MMRDAची कामं सुरू आहेत, या ठिकाणी जे सरकारी प्रकल्प सुरू आहेत आणि खाजगी प्रकल्प देखील सुरू आहेत त्यांना देखील सर्वांना नोटिसा दिल्यात महापालिकेने. आणि ते सर्व त्यांनी त्यांचं काम, बांधकाम धूळ उडणार नाही अशा प्रकारची सर्व काळजी घेण्याच्या सूचना दिल्यात. आपण पाहतोय की ते सगळं त्या इमारतींना ते कर्टन लावून बंद केलंय, त्यांची धूळ बाहेर येता कामा नये अशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर आपण मुंबई महापालिकेने डीप क्लीन ड्राईव्ह देखील ही मोहीम सुरू हातात घेतलेली आहे. आणि म्हणून केवळ मी वर्षाताईंच्या इकडे आलो होतो त्या दिवशी की फक्त आपण रस्ते स्वच्छ नाही करत, रस्ते अंतर्गत रस्ते पण, अंतर्गत गटार पण, त्या भागातले नाले पण, त्या भागातले पब्लिक टॉयलेट्स पण, हे सगळे एकाच वेळेस साफ झाले पाहिजे. मी आयुक्तांना सांगितलं एका एरियामध्ये धारावीमध्ये समजा 100 लोक काम करत असतील तर त्या आजूबाजूचे 4-5 वॉर्ड मधले जे माणसं तिथले सगळे जे मोबाईलाइज एका ठिकाणी करायचे आणि 1,500 ते 2,000 मॅन पॉवर जी येते मशिनरी सकट एकाच मोठ्या एरियामध्ये त्यांनी साफ करायचं, स्वच्छ करायचं, रस्ते झाडूने मारायचे, नंतर ब्रशने माती काढायची आणि त्यानंतर रस्ते पाण्याने धुवायचे. अशा प्रकारचं काम डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून होत आहे. अंतर्गत रस्ते पण होत आहेत साफ, अंतर्गत गल्लीबोळ पण होत आहेत. आणि त्याचबरोबर हे पाणी जे आपण वापरतोय रिसायकलिंगचं वापरतोय, पिण्याचं पाणी वापरत नाही या देखील सूचना दिलेल्या आहेत. पब्लिक टॉयलेट 4 ते 5 वेळा सफाईच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि काही फॉगर्स लावलेत, वरती धुलीकण असतील ते देखील खाली आले पाहिजे. अँटी स्मोक गन देखील आपण मुंबई महापालिकेने घेतले आहेत. आणि याचा परिणाम जो आहे याचा परिणाम खूप अध्यक्ष महोदय चांगला होतोय. आणि या मोहिमेमध्ये स्वतः मी देखील मॉनिटर करतोय. काही ठिकाणी मी स्वतः देखील मुख्यमंत्री असलो तरी जातोय, कारण हे पोल्युशन आपल्याला कमी करायचं आहे. आणि त्याचे रिझल्ट अध्यक्ष महोदय आता चांगले आलेले आहेत. पूर्वीपेक्षा मुंबईचं प्रदूषण खाली आलेलं आहे. आणि ही वस्तुस्थिती जी आहे आपल्याला आणखी मुंबई स्वच्छ आणि सुंदर करायची आहे. आणि म्हणून या ठिकाणी एवढंच सांगतो की प्रदूषण कमी करायचं आहे, मुंबईतले खड्डेमुक्त मुंबई करायची आहे, मुंबईला स्वच्छ करायचं आहे, सुंदर करायचं आहे. परंतु या ठिकाणी जे गेले अनेक वर्ष मुंबई महापालिकेतले मुंबईतले आपले नागरिक खड्ड्यामधून प्रवास करत होते. काही लोकांनी त्या खड्ड्यावर गाणी बनवली होती, परंतु यावर्षी त्यांना गाणी बनवण्याची संधी आम्ही दिली नाही, कारण खड्डा त्यांना मिळाला नाही आणि पावसाचं पाणी तुंबलं नाही. कारण या ठिकाणी यावर्षी आपल्या सरकारने सर्व सूचना आयुक्त आणि त्या सर्व अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. आणि म्हणून फक्त आम्ही होर्डिंग लावून बसत नाही तर काम प्रत्यक्ष पाहतो,
कामावर लक्ष देतो. जुहू बीचवर गेलो, तिकडे देखील सगळे NGO, तिथले नागरिक, तिथले शाळेतली मुलं सगळे त्याच्यामध्ये सहभागी झाली होती. ते म्हणाले, कोणी तर सांगितलं, टीका केली, बीचवर मुख्यमंत्री ट्रॅक्टर चालवतात. अरे तो ट्रॅक्टर म्हणजे त्याला एक विशिष्ट प्रकारचं यंत्र मागे लावलं होतं जयंतराव, आणि तो बीच कॉम्बर होता. त्याच्यामध्ये जे वाळूमध्ये फिरल्यानंतर त्याच्यामध्ये दगड, त्याच्यामध्ये प्लॅस्टिक, त्याच्यामध्ये जे काही आहे ते वेगळं करून फक्त वाळू जी आहे ही वाळू तिथं राहिली पाहिजे अशा प्रकारचं ते मशीन आहे. माहिती घेऊन तर बोललं पाहिजे. आणि म्हणून जी मशिनरी जी आहे, ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी जी आहे ती आपण वापरतोय. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की मुंबई महापालिका, मुंबई शहर, फक्त मुंबई शहर आपल्याला एकच शहर स्वच्छ नाही तर ही आपल्याला टप्प्याटप्प्याने सगळी शहरं हे मुंबई पॅटर्नच्या प्रमाणे सर्व शहरं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे डीप क्लीन ड्राईव्ह हे अभियान राबवायचं आहे. जे स्वच्छता भारत स्वच्छ भारत अभियान आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी राबवलं, त्यावेळेस देखील अशी टिंगल केले, फोटो सेशन आहे. आज बघितलं की त्या स्वच्छ भारत अभियानचं महत्व, आज किती जनजागृती झाली. सगळे लहान मुलं, NGO, सगळे नागरिक यामध्ये सहभागी होत आहेत. हे त्याचं फलित आहे. आणि म्हणून जे आता टिंगल करतायत, जेव्हा मुंबई स्वच्छ सुंदर होईल आणि मुंबई प्रदूषण मुक्त होईल तेव्हा या टीका करणाऱ्यांचे डोळे पांढरे झाल्याशिवाय राहणार नाहीत, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून मी सांगितलं त्या दिवशी, काही लोक मला म्हणाले मुंबईचे रस्ते साफ करतायत, मुंबईचे रस्ते धुतायत. बोल हो, मुंबईचे आम्ही रस्ते साफ करतोय, आम्ही तिजोरी साफ करत नाही, आम्ही रस्ते साफ करतोय. त्यामुळे रस्ते साफ करायचा अभिमान आम्हाला आहे. आणि एवढंच सांगतो की याचा खूप चांगला परिणाम या ठिकाणी नक्की आपल्याला दृश्य स्वरूपामध्ये भविष्य काळामध्ये पाहायला मिळेल. आणि बाकी तर कायदा व्यवस्थेच्या बाबतीमध्ये उपमुख्यमंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे. लॉ अँड ऑर्डरच्या संदर्भात अंमली पदार्थाच्या विरोधामध्ये देखील अनेक लोकांनी त्याचे उत्तर त्यांनी दिलंय. कारवाई आपण करतोय, पोलीस कारवाई करतायत म्हणून हे अंमली पदार्थाचे साठे सापडतायत. पूर्वीचे लोक त्याच्यावर कारवाईच करत नव्हते, कारण त्यांचं आणि त्यांचं साठलोट होतं. परिस्थिती बदलली आणि म्हणून हे साठे सापडतायत. कोट्यावधी रुपयाचे साठे सापडतायत, MD सापडताय, आणखी काय काय सापडतंय आणि बरंच काय काय सापडतंय. कारण आपले पोलीस दल जे आहे मुंबईचं अतिशय जागृत आहे. आणि म्हणूनच हे शोधकाम सुरू झालंय. म्हणून मोठ्या प्रमाणावर या सगळ्या साठ्यांचा शोध होतोय. आणि या साठ्यांचा उगमस्थान जो आहे तो उगमस्थान देखील तिथून ते देखील तोडून फोडून टाकण्याचं या ठिकाणी काम मुंबईचे पोलीस करतायत. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो, आज जे काही कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये गृहमंत्र्यांनी अतिशय डिटेल सविस्तर माहिती दिली आहे. त्यामुळे कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी सरकारची आहे. परंतु काही वेळेला कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचं काम देखील काही अपप्रवृत्ती समाजकंटक करतात. त्यांच्यावर देखील सरकारचं बारीक लक्ष आहे. आणि असं नाना का नाना नाही, आमच्या मंत्रिमंडळाची काळजी करू नका. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो की या सर्व ज्या अनैतिक अनधिकृत साठे जे जे काही आहे, मुंबईत देखील आम्ही सूचना दिल्या होत्या की शाळेच्या आजूबाजूला ज्या पानाच्या टपऱ्या असतील, छोटे मोठे हॉटेल असतील, त्याच्यामधून हे अंमली पदार्थ विकण्याचं जे काही पाप लोक करतात
त्यांचा सगळं एक तर तो पानवाला होता, मर्सिडीजने फिरायचा, काय त्याचं नाव माहित नाही मला, मुच्चड का काहीतरी, आणि सगळे असे जवळपास 1200 स्ट्रक्चर आपल्या मुंबई पोलिसांनी तोडून टाकले, ध्वस्त करून टाकले. आणि ह्याचा जो काही जे काय म्हणतो त्याला, हे मधले सगळे पेडलर वगैरे हे आणि त्याचा मूळ जो मालक आहे, मूळ जिथून उत्पादन आहे, त्याच्यावर घाला घालण्याच्या सूचना देखील पोलिसांना दिलेल्या आहेत. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी हे साठे सापडत आहेत, त्यांच्यावर कारवाई होतीये. आणि केंद्रीय गृहमंत्र्यांनी देखील अंमली पदार्थ विरोधी कारवाईसाठी देशपातळीवर स्थापन केलेल्या समन्वय समितीच्या देखील बैठका झाल्यात. आणि त्यामध्ये देखील महाराष्ट्र सरकार देखील याच्यामध्ये या कारवाईमध्ये आघाडीवर आहे. आणि म्हणून विजयराव, आमचं सरकार प्रोएक्टिव्ह आहे. घटना घडेपर्यंत आम्ही वाट बघत बसत नाही. घटना घडायच्या अगोदर ते आपल्याला माहिती मिळाल्यानंतर त्याच्यावर ऍक्शन घेण्याचं काम आपण केलं पाहिजे. शेवटी एकच सांगतो, लोकशाहीचं हे पवित्र सभागृह आहे, हे पवित्र मंदिर आहे. जनतेतून आपण निवडून येतो. लोकांच्या आपल्याकडून खूप अपेक्षा आहेत. लोकांच्या आपल्याकडून आपला आमदार आपल्या प्रश्नांना न्याय मिळेल, वाचा फोडेल, अशा प्रकारची अपेक्षा असते. आणि म्हणून काही मी एवढंच सांगेन की सरकार चुकत असेल तर नक्की आपण चुका दाखवून द्या. परंतु यामध्ये सरकार चांगलं काम करत असेल अशोकराव, तर त्याला चांगल्याला चांगलं म्हणण्याची देखील आपली संस्कृती आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आणि म्हणून अरे आता झालं मग अशी बैठक ना आपली, आता असं बोलल्यावर ती बैठक रद्द होईल, कैंसिल होईल एग्रीमेंट. ना ना, देखो बात हो गई थी, फिर अभी बोल रहे हो आप सेपरेट स्पेशल कोटावाले येते. आणि म्हणून राजकारण करण्यासाठी अनेक विषय असतात. राजकारण राजकारणाच्या जागेवर ठेवा, ते होतच राहील. परंतु जनतेच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर देखील आपण सगळ्यांनीच एकत्र येऊन त्याला न्याय देण्याचं काम केलं पाहिजे. एवढंच मी आजच्या या प्रसंगी सांगतो. आजचा शेवटचा आपला अधिवेशनाचा दिवस आहे. अतिशय खेळीमेळ, किती 3 लोक उभे आहेत. मी समारोप संपलं माझं भाषण. आणि त्यामुळे या अधिवेशनामध्ये अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चर्चा झालेली आहे. आणि सत्ताधारी आणि विरोधक हे दोनही आपल्याला आवश्यक आहेत. त्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. जे काही आपल्याकडून बोलून झालं असेल, आमच्याकडून काही बोलून झालं असेल, ठीक आहे, आपण ते दुसऱ्या अधिवेशनात बोलू, त्याचं काय पुढे मागे करायचं ते. परंतु सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो, सगळ्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. विरोधी पक्षनेते. खर तर एक महत्वाचा विषय सुटून गेला, मी जातच नाही. अध्यक्ष महोदय, चांगलं म्हणून घेतलंय. त्याचंच उत्तर देतोय. नाही, तुम्ही मांडलेल्याच उत्तर देतोय. ते मागल्याकडे पाठवलं होतं, त्यामुळे ते मगाशी बोलण्यात राहून गेलं. तुम्ही एक विषय मांडला होता की मुंबईवरनं डायमंड इंडस्ट्री सुरतला चालली आहे, अशा प्रकारचा विषय तुम्ही मांडला होता. मुळामध्ये आपल्याला याची कल्पना आहे की सुरत हे डायमंडचं मार्केट आहे, अगदी शिवाजी महाराजांच्या काळापासून ते मार्केट आहे. आता हे ऍक्च्युअल सुरतचं डायमंड बुर्स चालू कधी झालं? हे 2013 मध्ये सुरू झालं. आणि आता त्याच्या एका नवीन बिल्डिंगचं उद्घाटन झालंय. पण दोन्ही डायमंड बुर्सच्या कार्यपद्धतीत फरक आहे. सुरत जे आहे तिथे मॅन्युफॅक्चरिंग होतं, आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंग आणि एक्सपोर्ट होतो. आपण एक्सपोर्ट हब आहोत.
आणि सुरतला जरी मॅन्युफॅक्चरिंग त्या ठिकाणी होत असलं किंवा त्यांनी नवीन बुर्स चालू केलं असलं, आपल्याकडनं एकही उद्योग शिफ्ट झालेला नाही, एकही नाही. आणि मुंबई मधल्या भारत डायमंड बुर्सच्या लोकांनी सांगितलं, आम्ही कोणीही शिफ्ट होणार नाही, उलट आमच्याकडे उद्योग वाढतोय. आता भारतामध्ये $38 बिलियन इतकी जेम्स अँड ज्वेलरीची निर्यात ही आपण एकट्या मुंबईतनं करतो, जी एकूण निर्यातीच्या 75% आहे. सुरतचा वाटा 12% आहे, जयपूरचा वाटा 3.11% आहे. साधारणपणे पॉलिश डायमंडच्या एकूण निर्यातीपैकी 97% निर्यात ही एकट्या मुंबईतनं होते. पण कधी कधी आपल्या निर्णयाचा परिणाम कसा होतो बघा. आपण कोरोनाच्या काळामध्ये सातत्याने भारत डायमंड्स बुर्स आपल्याला सांगत होता की निर्यात करायची, आम्हाला उघडू द्या, पण आपण त्यांना उघडू दिलं नाही. परिणाम असा झाला की 2021 मध्ये आपली निर्यात 94% खाली आली आणि 2% सुरतची निर्यात 60% गेली. मी देखील त्यावेळेस माननीय मुख्यमंत्र्यांना तत्कालीन पत्र लिहिलं होतं की इथे मॅन्युफॅक्चरिंग करायचं नाहीये, एक्सपोर्ट करता कागदपत्र तयार होतात, तेवढ्या करता परवानगी द्या. शेवटी दिली, पण तेवढ्या वेळात आपलं 15 दिवस नाही, 8 महिने बंद ठेवलं होतं, 8 महिने. पण मी हे लक्षात आणून देऊ इच्छितो की महाराष्ट्राची आणि मुंबईची ताकद काय आहे. कोरोना संपल्यानंतर या वर्षी आपण जर बघितलं 22-23 मध्ये आणि 23-24चा आता जो आतापर्यंतचा जो आहे, पुन्हा मुंबई 97.13% गेली आणि सुरत आधीपेक्षाही खाली आलाय 2.57%. आणि आपण जर बघितलं तर स्टेटेड गोल्ड ज्वेलरी मध्ये मुंबई 66.51%, सुरत 9.96%. प्लेन गोल्ड ज्वेलरीच्या निर्यातीमध्ये आपण 27.32%, सुरत 8% आहे. आणि आता या ठिकाणी मुंबईमध्ये आपण नवीन जेम्स अँड ज्वेलरी पार्कला जागा दिली आहे आणि 20 एकर जागा ही आपण महापेला त्यांना 20 एकर जागा दिली आहे. त्याचं काम आता सुरू झालेलं आहे आणि देशातला सर्वात आधुनिक जेम्स अँड ज्वेलरी पार्क हा आता आपण मुंबईमध्ये करतो आहोत. आणि यासोबत इटली आणि तुर्की इथे ज्या प्रकारचे पार्क झाले तसाच पार्क या ठिकाणी आपला होतोय. बेल्जियमच्या पुढे गेलो आता आपण. मध्यंतरी युएई आणि भारत सरकार यांच्यात एक करार झाला आणि त्या करारामध्ये मुंबईमध्ये उत्पादन केंद्र तयार करण्याचं ठरलेलं आहे. त्यानंतर मेगा सीएफसी केंद्र सरकारने जो दिलाय तोही मुंबईला दिलाय, ज्यामध्ये 82 कोटी रुपये आता केंद्र सरकारने दिलेले आहेत. हा जो काही पार्क आपण करतोय या पार्कमध्ये 5 FSI देऊन 20 दरात सवलत देऊन जीएसटीतनं देखील आपण दिलासा दिलाय. आपल्याकडनं उद्योग बाहेर जाणं तर विषय नाही, पण देशातली सगळ्यात मोठी कंपनी मलबार गोल्ड यांनी 1700 कोटी रुपयाची गुंतवणूक मुंबईत केली आणि आता त्यांनी देशभराचं हेड ऑफिस हे मुंबईमध्ये त्या ठिकाणी आणलेलं आहे. तनिष्कनी सुद्धा आपल्याकडे गुंतवणूक केली आहे आणि एवढंच नाही तर तुर्की डायमंड बुर्स हाही आता मुंबईमध्ये येतोय. त्यांनी देखील मुंबईमध्ये येण्याचं फायनल केलंय. 2030 पर्यंत हिरे उद्योग $75 बिलियन वर नेण्याची घोषणा ही आपल्या माननीय पंतप्रधानांनी केलेली आहे आणि त्यामुळे त्यातला प्रमुख फायदा हा महाराष्ट्राला आणि मुंबईला होणार आहे. आता ज्यावेळेस उद्योग वाढतील अन्य राज्यही हा प्रयत्न करतील की त्यांच्याही ठिकाणी अशा प्रकारचा उद्योग आला पाहिजे. मात्र त्याचा मुंबईवर कुठला परिणाम झालेला नाही. मुंबई ही मुंबई आहे, मुंबईशी कोणी कॉम्पिटिशन करू शकत नाही. त्यामुळे आपण मनात ही भीती काढून टाका की मुंबईतले उद्योग सुरतला किंवा अन्यत्र जातील, ते कुठेही जाणार नाही. विरोधी पक्ष नेते, विरोधी पक्ष. हा बरं नाही अध्यक्ष महोदय, एक मिनिट हो थांबा ना, हे संपल्यावर निवेदन. नाही हे काय म्हणजे मी
नाही नाही ओ मंत्री महोदय, हो थांबा ना जरा, 2 मिनिट थांबा, करता येईल ना. त्या अध्यक्ष महोदय, हा या ठिकाणी अंतिम आठवडा आणि 293 ला उत्तर माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्र्यांनी दिलं. अध्यक्ष महोदय, उत्तर देत असताना देतो त्या ठिकाणी देतो. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी सांगितलं की तुम्ही विदर्भाचा प्रस्ताव आणलाच नाही. खरं तर 293 वर त्याचा काही प्रमाणात उल्लेख आहे, त्याच्या उत्तरात काही आलेलं नाही विदर्भाच्या विषयासंदर्भात. जे विषय मानले 293 वर अजिबातच उल्लेख केलेला नाही. 293चा आम्ही ज्यावेळेस अंतिम आठवडा प्रस्तावाच्या संदर्भात दुसरे आमचे पुण्याचे उपमुख्यमंत्री म्हणाले की तुम्ही अंतिम आठवडा प्रस्ताव दिला. तो अंतिम आठवडा प्रस्ताव आपल्या बीएससीच्या 1 दिवस अगोदर द्यावं लागतं, तो द्यावाच लागतो. नाही दिला असता तुम्ही दिलाच नाही म्हटले असते. पण तुम्ही आम्हाला शब्द दिला की आपण तिथून बसून सुद्धा माननीय अध्यक्षांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला बीएससीच्या वेळेस आम्ही मदत करू आणि 2 दिवस अधिवेशन लांबेल. तो प्रस्ताव आम्ही मागे घेतला असता, उद्या 2 दिवसांनी दिला असता. ते बघा, हे काही विषय अडचणीचे नव्हते. सत्ताधारी पक्षाचा सुद्धा प्रस्ताव त्याच विषयावर होता, विदर्भाच्या संदर्भात. मग तो प्रस्ताव आता होताच, तो त्यावेळेस सांगितलं की नाही आम्ही तो प्रस्ताव मागे घेतो. तिथेच सांगितलं, आमच्या बीएससी मध्ये सांगितलं. कोणी सांगितलं? अध्यक्षांनी आणि सन्माननीय त्यावेळेचे दोघांच सगळे सरकारने सांगितलं आम्ही तो मागे घेऊ, वेळ कमी पडत असेल तर. आणि तो मागे घेतला. आताही आणत असाल चर्चेत, आम्ही बसतो रात्रभर, विदर्भावर चर्चा करू. पण आम्ही प्रस्तावच आणला नाही, तुमचा प्रस्ताव होता. त्यामुळे आता डबल मागच्या वेळेस काय झालं, आम्ही प्रस्ताव दिला की त्याची कमी करायची, तोच विषय पहिले घालायचा. आम्ही अल्पकालीन चर्चा दिली, आमच्या अगोदर तोच विषय घातला. आम्ही ज्यावेळेस 293 दिला, ही जी काही जगलरी केली जाते विरोधकांचा प्रस्ताव दाबण्याची किंवा त्याचा तो दिला त्याची डुप्लिकेट मारण्याची, हे सगळं चाललंय कामकाजामध्ये दिसलं. मी मगानी या संदर्भात नाराजी व्यक्त केली अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आम्ही जे प्रश्न उपस्थित केले 293 मध्ये असेल अंतिम आठवड्याच्या त्या कुठलाच विषयाचा उत्तर समाधानकारक मिळाले. शेवटचा आठवडा, शेवटचा दिवस आहे. आम्ही त्यावर आता वॉकआउट वगैरे करून आम्ही काही निषेध करणार नाही. पण यातील दिलेल्या आमच्या भाषण पूर्ण ऐकून घ्या, भाषणाचं पूर्ण माहिती घ्या आणि त्यातील कुठल्या प्रश्नाचं उत्तर सरकार म्हणून दिलं. आम्ही मिहानच्या संदर्भात विषय मांडला. आम्ही अध्यक्ष महोदय विदर्भ मंडळाचा आमच्या वैधानिक विकास मंडळाच्या संदर्भातला जो प्रस्ताव आहे त्याच्या संदर्भात मांडला. काही सुचवायचं नाही. मराठवाडा विदर्भ ही जी वैधानिक मंडळ तुम्हीच म्हणत होता त्यावेळेस की आपण हे केलं पाहिजे. सरकारची मानसिकता नाही. विदर्भाच्या बॅकलॉगच्या संदर्भात, विदर्भाच्या हक्काचं जे काही मिळालं पाहिजे त्या संदर्भात नाही. पश्चिम विदर्भातला अमरावती विभागाचा जो बॅकलॉग आहे तो मांडला, त्याच्यावर काही उत्तर नाही. जे काही आम्ही सांगितलं कर्ज काढा, वैनगंगा नळगंगा योजनेस आपल्या नदी जोडण्यासाठी, त्यावर काही उत्तर नाही. काढा म्हटलं 84,000 कोटी घ्या सर्वांनी, नाहीतर रोखे काढून कर्ज काढायची तयारी आहेच. या कुठेही या आम्ही केलेल्या अनेक विषय मांडलेत, त्या संदर्भात कुठेही उत्तर समाधानकारक आम्हाला मिळालं नाही. विदर्भाच्या प्रश्नावर, संत्रावर आम्ही बोललो की संत्राच्या संदर्भात आपलं वजन आहे दिल्लीत, आपण गेला तर फटकन होऊ शकतं. तर उपमुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर सांगितलं नाही की आम्ही संत्राच्या संदर्भात केंद्र सरकारने किंवा धानाच्या संदर्भात 20% जे काही निर्यात लावली, हे सगळ्या विषयाचं उत्तर आलं नाही. आम्ही विदर्भातले अनेक प्रश्न मांडलेत, पण आमच्याकडे आम्ही मांडलंच नाही असा संदेश जाऊ नये. आम्ही या सगळ्यामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे, हे मी नमूद करतो अध्यक्ष म्हणून. वर्षाताई. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य माननीय मुख्यमंत्री महोदयांचं भाषण मी ऐकत होते. मी त्यांना भाषण करताना एक प्रश्न विचारला, लगेच ते म्हणाले की तुमचा त्या खिचडीच्या भ्रष्टाचाराला तुमचा सपोर्ट आहे का. मी बोधेमध्ये बोलले ना, स्टँडिंग कमिटीचे चेअरमन त्यावेळी कोण होते, आज मी खालून बसून तुम्हाला प्रश्न विचारला. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य मंत्री महोदय त्यावेळेला नगरविकास मंत्री होते. ज्या भ्रष्टाचाराबद्दल ते सगळं बोलत होते त्यावेळेचे आयुक्त जे होते ते त्यावेळेस स्टँडिंग कमिटीचे होते, सगळं बघत होते काम. माझा प्रश्न आहे की आज पण ते कार्यरत आहेत. ज्या वेलासरूंचं नाव त्यांनी घेतलं योगेश सागर साहेबांनी, ते सुद्धा आज पण त्या जागेवरती काम करतायत. त्यामुळे मला एक प्रश्न असा पडला की हा रोमी चड्डाबद्दल एवढी मी चर्चा ऐकली, हा छोटा अडाणी आहे की काय असं मला वाटलं, कारण तो सर्व क्षेत्रामध्ये काम करतोय ना आता. त्यामुळे आता अडाणीजी पण सगळ्या क्षेत्रामध्ये सन्मान्य अध्यक्ष महोदय काम करतात, म्हणून ते मला असं वाटलं की छोट्या प्रमाणामध्ये ते पण तसेच झाले आहेत का. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी खूप ऐकलं त्यांचं भाषण आणि मला खूप आनंद वाटला की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी धारावी बद्दल एवढं प्रेम व्यक्त केलं. तर खरंच मी मनापासून तुमची आभारी आहे की आपण सांगितलं की मी तिथे गेलो, मी तिथे बघितलं. साहेब, आमच्याकडे ज्यावेळी नजर आली त्यावेळी सगळ्यांच्या नजर आमच्यावरती आल्या आणि मग झालं सुरू येणं सुरू. बिलकुल मी स्वागत करते, आलं पाहिजे, त्या ठिकाणी काम व्हायला पाहिजे. पण मी माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्याकडे वारंवार येत होते मागील काळामध्ये की आमच्या मतदारसंघामधल्या कामाला आम्हाला 2014 पासून काही नाही मिळालं, पण 19 पर्यंत आपलं सरकार आल्यानंतर 1 वर्ष कोरोना होता. नंतरच्या काळात आपणच नगर विकास मंत्री असताना मला 10 कोटी रुपये दिले होते.
त्याचा स्टे उठवावा म्हणून सन्मान्य अध्यक्ष महोदय मी प्रत्येक अधिवेशनात प्रत्येक वेळा त्यांना पत्र लिहित होते. दुर्दैवाने आम्हाला पैसे मिळाले नाहीत. ते पैसे धारावीच्या विकासासाठी होणार होते अध्यक्ष महोदय, जे त्यांना खूप मला वाटतं त्यांच्या बाबतीमध्ये ते बोलत होते इतकं चांगल्या पद्धतीने, तर त्यांना माहिती आहे की तिथली परिस्थिती काय, परंतु ते पैसे आम्हाला मिळाले नाहीत. मग सन्मान्य अध्यक्ष महोदय आम्ही कोर्टात गेलो आणि कोर्टातून त्या ठिकाणी स्टे काढला. स्टे काढल्यानंतर सन्मान्य अध्यक्ष महोदय त्याला सुद्धा येपर्यंत त्यांना सांगण्यात आलं की सध्या देऊ नका युडी विभागाच्या माध्यमातून. आणि मी परवाच्या भाषणात सांगितलं, साहेब माझा विरोध कोणत्या गोष्टीला त्या दिवशी होता, जो मी तुम्ही मला बोललात की मी स्वच्छता फक्त एक दिवसात नाही व्हायला पाहिजे, स्वच्छता ही नेहमी व्हायला पाहिजे, ही आमची त्या मागची भूमिका होती. आणि एक दिवस इव्हेंट करायला धुवायला पेक्षा जर आपल्या लोकांनी त्या ठिकाणी महानगरपालिकेने चांगलं काम केलं, कारण आपण युडी मिनिस्टर आमच्या बरोबर होता, आताही आपण जे आहे ते राज्याचे मुख्यमंत्री महोदय आहात आणि नगर विकास खाते सन्मान्य अध्यक्ष महोदय त्यांच्याकडेच आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय आमचं म्हणणं असं आहे आणि शनिवारच्या मोर्चाने सिद्ध केलं, सन्मान्य अध्यक्ष महोदय एक गोष्ट बघितली पाहिजे की देशामध्ये एक धारावी अशी आहे की जिने अडाणींच्या विरोधामध्ये आवाज त्या ठिकाणी उचलला. धारावीची लोक शनिवारी त्या ठिकाणी रस्त्यावर लाखोच्या संख्येने उतरली आणि त्या ठिकाणी त्यांनी आपला आवाज जो सांगायचा आहे तो सांगितलेला आहे. आता तो सरकारने ऐकला पाहिजे. सन्मान्य अध्यक्ष महोदय मी त्या ठिकाणी ऐकत होते त्यांचं भाषणामध्ये त्यांनी बरेच मुद्दे मांडले. सन्मान्य अध्यक्ष सांगितलं की कंडिशन बदलल्या गेल्या नाहीत, त्यांना माहिती आहे की माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्यांच्या बाजूला बसलेले आहेत. मागच्या अधिवेशनामध्ये सन्मान्य अध्यक्ष महोदय आपल्याला माहिती आहे की 2018 आणि 2022 दोन्ही टेंडर यांच्या काळात झाली आणि दोन्ही मधल्या कंडिशन मध्ये बदल झाला हे आम्ही सांगितलं. त्यावेळी लक्षवेधीमध्ये आम्ही त्यावेळेला संशय व्यक्त केला आणि जसं नानांनी सांगितलं की त्यावेळची कंपनी जी कोर्टात गेलेली आहे त्याच्यामध्ये कोर्टात केस चालू या संदर्भात सुद्धा त्यावेळी याच विधिमंडळात सन्मान्य अध्यक्ष महोदय चर्चा झाली होती. GR काढले गेले लवकरात लवकर. सन्मान्य अध्यक्ष महोदय त्यांनी उल्लेख केला की जो DC रूल मध्ये बदलाव करण्याचा म्हणजे विकास नामावलीमध्ये सन्मान्य अध्यक्ष महोदय TDR साठी मोठ्या प्रमाणामध्ये लोडाजी आपको मालूम है की धारावीचे जे निघतील TDR ते स्लम निघाला पाहिजे. पण अध्यक्ष महोदय पहिल्यांदा आम्ही बघितलं की जनरल TDR निघतो. लोकांनी 40% TDR मुंबईच्या सगळ्या विकासकांनी त्याच्यामधला पहिला TDR जो आहे तो धारावीतून विकत घेतला पाहिजे, ही कंडिशन त्या ठिकाणी सन्मान्य अध्यक्ष महोदय ठेवली. अध्यक्ष महोदय 7 लाख लोकांना धारावीच्या बाहेर पाठवण्याचं षडयंत्र आहे. अध्यक्ष महोदय त्याला आमचा विरोध आहे. मुद्दे सांगा. लोकांना धारावीत मिळालं पाहिजे सन्मान्य अध्यक्ष महोदय, ही आमची मागणी आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय माननीय मुख्यमंत्री अरे त्यांनी भाषण केल्यानंतर आम्हाला राईट टू रिप्लायचा अधिकार पण नाही. सन्मान्य अध्यक्ष महोदय सन्मान्य नगर विकास मंत्री आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी पूर्ण भाषण 5-6 मुद्दे 2 मुद्दे मांडताना संपवते. सन्मान्य अध्यक्ष महोदय नगर विकास विभागाने काय लिहिलं, नगर विकास विभागाने लिहिलं की अदानीला स्पेशल केस देऊन भरमसाठ TDR जो केलेला आहे त्याला आमचा विरोध आहे. हे कोणत्या विभागाचं म्हणणं आहे सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी माहितीने जबाबदारीने बोलते, हे नगर विकास विभागाचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे अदानीच्या फायद्यासाठी अंमलबजावणी केलेला हा TDR धोरण कुठल्याही विकास नियंत्रक नियमामध्ये धरून नाही आणि ते बेकायदेशीर आहे. हे विभाग कोणाचं आहे सन्मान्य अध्यक्ष महोदय, नगर विकासचा म्हणणं आहे आणि तो मागे घेण्यात यावा. मग एक बैठक झाली आणि एक बैठक होऊन मुद्दा हाऊसिंग मिनिस्टर आणि मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली आणि दिल्लीतून चक्र फिराले सन्मान्य अध्यक्ष महोदय आणि त्यांना मुख्यमंत्र्यांना सहपत्नीसह दिल्लीला बोलवण्यात आलं. सांगायचं तात्पर्य अध्यक्ष महोदय, ही डेव्हलपमेंट असताना त्या ठिकाणी कुठल्याही तऱ्हेचं इम्पॅक्ट असेसमेंट सर्वे न केलेला त्या ठिकाणी भाषण रिपीट होतं. बरोबर अध्यक्ष महोदय, काय आहे हे जे पॉईंट मी मांडते ना, मुंबईच्या विकासाला खीळ करण्याचं काम केलेलं आहे. एवढं मोठं अगदी फुलाशा 40% जो आहे जनरल TDR मधला 50% म्हणजे 40% TDR त्यांना जो आहे तो धारावीच्या SPV बाबत सन्मान्य अध्यक्ष महोदय ते बोलले. मुख्यमंत्री महोदय आपण बोललात की धारावीचा SPV केलेला आहे, सर्वे कोण करणार, अडाणी, प्लॅनिंग कोण करणार, अडाणी. रात्री 3 वाजता सर्वे होतो आमच्याकडे, घेता जबाबदारी आपण. आम्हाला तुम्ही अर्ध्यापेक्षा कमी क्षेत्रामध्ये जागा देणार. सन्मान्य अध्यक्ष महोदय नाही सन्मान्य अध्यक्ष महोदय, आमच्यावर किती अन्याय सन्मान्य अध्यक्ष महोदय. मी सत्य या ठिकाणी मांडू इच्छिते, जनतेचं सत्य मी या ठिकाणी मांडू इच्छिते. पोलिसांचा ऑफिसरचा वापर, गुंडांचा वापर कशासाठी चाललाय धारावीमध्ये सन्मान्य अध्यक्ष महोदय, हा विकास आहे की काय सन्मान्य अध्यक्ष महोदय. मुंबई मधला 90% रेडिएटर आकारण्याची परवानगी दिलेली आहे. कोणाला, अडाणीला. कशासाठी दिली अध्यक्ष महोदय, अडाणी कोण आहे, आपल्या देशासाठी त्यांनी काय केलेलं सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझा हा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय मुंबईला येणाऱ्या काळामध्ये सन्मान्य अध्यक्ष महोदय
हे त्या ठिकाणी वेठी धरण्याचं काम चाललेलं आहे आणि सन्माननीय ताई, अध्यक्ष महोदय ताई, याच्यामध्ये संपवा काय? आता, संपवा. जीएसटीचा नफा, मालमत्ता कर माफी, अध्यक्ष महोदय फिस्कल डिस्काउंट, विविध प्रीमियम, याच्या सगळ्याच्या सुटी. ताई, मंत्री महोदय निवेदन करतात ना निवेदन करतात. अध्यक्ष महोदय, दूध व दुग्धजन्य पदार्थाचे भाव हे प्रामुख्यानं मागणी व पुरवठा आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील दूध भुकटी व बटरचे दर यावर अवलंबून असतात. त्यानुसार आंतरराष्ट्रीय बाजारात दूध भुकटी व बटरचे दर कमी झाल्यास दुधाचे दर कमी होतात. याशिवाय दुधाच्या पृष्ठ फ्लश काळातही दुधाचे दर कोसळतात, ही वस्तुस्थिती आहे. तथापि असे असूनही राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या आर्थिक जोपासण्यासाठी शासन विशेष परिस्थितीत बाजारात उचित हस्तक्षेप करत असून दूध उत्पादक शेतकऱ्यांना योग्य न्याय देण्याचा प्रयत्न करीत असते. त्या अनुषंगानं शासन यापूर्वी राज्यातील अतिरिक्त दुधाचे नियोजन करण्यासाठी अनुदान योजना राबवली होती. त्यानुसार शासनाचे शेतकऱ्यांचे अतिरिक्त दूध स्वीकारून त्याचे दूध भुकटी व बटरमध्ये रूपांतर करून अतिरिक्त दुधाचा प्रश्न मार्गी लावला होता. अनेक सन्मान्य सदस्यांनी या विषयामध्ये सरकारने हस्तक्षेप करावा अशा प्रकारची विनंती केली होती. राज्याचे माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांनी या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या आणि सभागृहाच्या भावना लक्षात घेऊन राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या आर्थिक हित सर्वात स्थानी ठेवून खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. सहकारी दूध संघामार्फत संकलित होणाऱ्या गायीच्या दुधाकरता दूध उत्पादकास प्रति लिटर ₹5 अनुदान देण्यात येईल. सदर योजना अध्यक्ष महोदय, दूध संघामार्फत संकलित होणाऱ्या गायीच्या दुधाकरता दूध उत्पादकास प्रति लिटर ₹5 अनुदान देण्यात येईल असं शासन आता ठरवलेलं आहे. सदर योजना राज्यातील फक्त सहकारी दूध उत्पादक संस्थांमार्फत राबवण्यात येईल. याकरता सहकारी दूध संघाने दूध उत्पादक शेतकऱ्यांना याला 3.2 फॅट व 8.3 SNF करिता प्रति लिटर किमान ₹29 दूध दर संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्याचे रोख विरहित ऑनलाईन पद्धतीने अदा करणे बंधनकारक राहील. त्यानंतर शेतकऱ्यांच्या शासनामार्फत ₹5 प्रति लिटर बँक खात्यावर वर्ग करण्यात येईल. डीपीटी मार्फत तो करण्यात येईल. डीपीटी करण्यासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांचे बँक खाते हे त्यांच्या आधार कार्डाशी, पशुधनाच्या आधार कार्डाशी एअर टॅगिंग लिंक असणे आवश्यक असेल व त्याची पडताळणी करणे आवश्यक राहील. ही योजना दिनांक 1 जानेवारी 2024 ते 29 फेब्रुवारी 2024 या कालावधीत लागू राहील. तदनंतर आवश्यकतेनुसार आढावा घेऊन मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात येईल. सदर योजना दुग्ध विकास आयोग यांच्या मार्फत राबवण्यात येईल. योजनेची अंमलबजावणी 1 जानेवारीपासून करण्यात येईल. अध्यक्ष महोदय, दोन्ही प्रस्तावावरती सभागृहाने विचार केला आहे. महाराष्ट्र विधानसभा नियम क्रमांक 47 अन्वये निवेदन करण्याबाबत तटकरीताई. घाटकोपर पूर्व येथील घरपोच आहार पुरवठा प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने केलेल्या कारवाईचे ठळक मुद्दे अध्यक्ष महोदय मी या ठिकाणी उपस्थित करत आहे. एकात्मिक बालविकास सेवे योजना घाटकोपर पूर्व मुंबई उपनगर या प्रकल्पातील अंगणवाडी केंद्र 40 मधून लाभार्थ्यांच्या घरी घरपोच आहार THR आहार वितरित करण्यात आला होता. त्यापैकी एका लाभार्थीच्या घरी वितरित पाकिटातला आहार खराब असल्याची तक्रार प्राप्त झाली होती. त्यानुसार प्रस्तुत प्रकरणी विभागीय आयुक्त महिला व बालविकास कोकण विभाग यांच्या मार्फत चौकशी करण्यात आली. सदर प्रकल्पातील उपलब्ध असलेल्या आहाराची पाकिटे प्रयोगशाळा तपासणी करता पाठवण्यात आली. प्रकल्पातील सदर अंगणवाडी केंद्रातील आहाराची सर्व पाकिटे पुरवठा धारकाशी केलेल्या करारनाम्यानुसार बदलून देण्यात आलेली आहेत. प्रकल्पातील एकूण 253 अंगणवाडी केंद्रांपैकी उर्वरित 252 अंगणवाडी केंद्रांमधील आहार खराब प्राप्त झाला आहे काय याबाबतची तपासणी करण्यात आली. तपासणी अंती खराब आहार प्राप्त असल्याबाबत तक्रार प्राप्त झाली नाही. संबंधित पुरवठाधारक यांचे माह सप्टेंबर-ऑक्टोबर 2023 सदर प्रकल्पाचे देयक अदा करण्याचे थांबवण्यात आलेले आहे. सदर प्रकल्पातील अंगणवाडीतील आहार पुरवठ्याबाबत सखोल तपासणी करून पुरवठाधारकावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल. अध्यक्ष महोदय,
विधानसभा सदस्य यांनी दिनांक 12/12/2023 रोजी राज्यातील बालकांच्या कुपोषण व बालमृत्यू याबाबत मुद्दा उपस्थित केलेला होता आणि त्यानुसार निवेदन करण्यासाठी मी या ठिकाणी उभी आहे. 10 सप्टेंबर 2022 10 सप्टेंबर 2023 या महिन्याच्या मासिक प्रगती अहवालानुसार कुपोषणाच्या श्रेणीचे अवलोकन केले असता राज्यातील कुपोषणाच्या श्रेणीमध्ये 0.13% टक्क्यांनी कमी झाले आहे. 16 आदिवासी क्षेत्रामधील कुपोषणाच्या श्रेणीमध्ये 0.33 टक्क्यांनी कमी झाले आहे. मेळघाट कुपोषणाच्या श्रेणीमध्ये 0.60 टक्क्यांनी कमी झाले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील कुपोषणाच्या श्रेणीमध्ये 1.43 टक्क्यांनी कमी झाल्याचे निदर्शनास आलेले आहे. बीड जिल्ह्यातील कुपोषणाच्या श्रेणीमध्ये 0.21 टक्क्यांनी कमी झाले आहे. नाशिक जिल्ह्यातील कुपोषणाच्या श्रेणीमध्ये 0.30 टक्क्यांनी कमी झालेले आहे. अहमदनगर जिल्ह्यातील कुपोषणाच्या श्रेणीमध्ये 0.11 टक्क्यांनी कमी झाले आहे. सर्वसाधारण बालके व मध्यम कुपोषित बालकांना 500 कॅलरीज आणि 12 ते 15 ग्रॅम प्रतिनियुक्तीनुसार आहार तसेच तीव्र कुपोषित बालकांना 18 कॅलरीज आणि 20 ते 25 ग्रॅम प्रतिनियुक्ती आहार देण्यात करिता कोणत्याही श्रेणीतील बालके आहारापासून वंचित राहत नाहीत याची दक्षता घेण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्यात माह जुलै ते सप्टेंबर 2023 मध्ये एकूण 3,370 बालमृत्यू झाले असल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाल्यास राज्यात कुपोषित बालकांना उपचार करण्यासाठी 43 NRC पोषण पुनर्वसन केंद्र कार्यान्वित केलेले आहेत. या पोषण पुनर्वसन केंद्रातून बालकांना उपचार केले जात आहेत. आदिवासी भागात 28 बाल उपचार केंद्र कार्यरत आहेत. यामध्ये अधिक वाढ करण्याचा आरोग्य विभागास प्रस्तावित आहे. नंदुरबार जिल्ह्यात जुलै ते सप्टेंबर 2023 मध्ये त्याचबरोबर 198 बालमृत्यू. बीड जिल्ह्यात जुलै ते सप्टेंबर 2023 99 बालमृत्यू. नाशिक जिल्ह्यात जुलै ते सप्टेंबर 2023 182 बालमृत्यू. अहमदनगर जिल्ह्यात जुलै ते सप्टेंबर 2023 97 बालमृत्यू. मेळघाट अमरावती जिल्ह्यात जुलै ते सप्टेंबर 2023 83 बालमृत्यू झालेले आहेत. भारतासाठी ठरवून दिलेल्या SDG गोल म्हणजे शाश्वत विकास ध्येयाप्रमाणे 2030 मध्ये बालमृत्यू दर 25 करणे अपेक्षित आहे. परंतु SRS डाटा 2020 नुसार बालमृत्यू दर हा 18 गाठलेला आहे. बालमृत्यू कमी करण्यामध्ये राज्याचा 3रा क्रमांक आहे. याच्या अहवालाचा तपशील हा निवेदनाच्या उर्वरित प्रतमध्ये जोडला गेलेला आहे. अध्यक्ष महोदय धन्यवाद. महाराष्ट्र विधानसभा नियम क्रमांक 47 अन्वये निवेदन करण्याबाबत आदितीताई. दुसरे झालं लोढा साहेब. माननीय अध्यक्ष महोदय, सन 2023 से विधानसभा विधेयक क्रमांक 61 युनिव्हर्सल स्किल टेक विद्यापीठ वसई विधेयक 2023 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती द्यावी. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 61 युनिव्हर्सल स्किल टेक विद्यापीठ वसई वाचून पूर्ण करून घेतो. वसई एक मिनिट. वसई विधेयक 2023 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 61 युनिव्हर्सिटी विद्यापीठ वसई विधेयक 2023 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. मंत्री महोदय. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2023 से विधानसभा विधेयक क्रमांक 61 युनिव्हर्सल स्किल टेक विद्यापीठ वसई विधेयक 2023 मानतो. एक मिनिट. विधेयक मांडण्यात आले. नाना अध्यक्ष महाराज देतो. माझा स्पेसिफिक याच्यामध्ये माझा प्रश्न अध्यक्ष महाराज की माननीय मुख्यमंत्री
देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की अध्यक्ष महाराज या ठिकाणी त्यांनी जे आपलं मत मांडलं त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की विदर्भावर आम्ही बोललोच नाही अध्यक्ष महाराज. मी गडचिरोली पासून तर बुलढाण्यापर्यंतच्या प्रत्येक तालुक्याच्या विकासाचा एक प्लॅन विदर्भ विकासाचा आम्ही सरकारला दिलेला आहे अध्यक्ष महाराज. आणि मी त्याच्यावर 293 वर त्याच्यावर स्पष्टता मांडलेली आहे अध्यक्ष महाराज. यांचे वित्त मंत्री म्हणाले की आता विदर्भाचा बॅकलॉगच संपलेला आहे. अशा पद्धतीचं उत्तर यांचे वित्तमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे अध्यक्ष महाराज. नाही ऐका ना अध्यक्ष महाराज, मगाशी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की आम्ही विदर्भाबद्दल बोललोच नाही. मी तालुका या गडचिरोली जिल्ह्यापासून गडचिरोली जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यापासून तर बुलढाण्यापर्यंतच्या सगळ्या तालुक्यापर्यंत बोललो. पण सरकारला विदर्भाला न्याय द्यायचा नाही आहे हे सरकारने सांगावं अध्यक्ष महाराज. यांनी ठराव आणलेला त्याच्यावर चर्चा करायला तयार नाही. हे विदर्भ विकासाच्या विरोधात आहे. मेहांचं काय झालं, कार्गोचं काय झालं त्याचं उत्तर हे देऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महोदय, एक मिनिट. अध्यक्ष महोदय, मी वस्तुस्थिती लक्षात आणून दिली म्हणून मिरची लागली आहे. मिरची तुम्हाला संधी होती अध्यक्ष महोदय. प्रत्येक मी कोणी बोललं नाही असं नाही म्हटलं. मी सांगितलं प्रत्येक विधानसभेमध्ये नागपूरच्या अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष अंतिम आठवडा प्रस्ताव देताना विदर्भावर अंतिम आठवडा प्रस्ताव देतो. तुम्ही एकतरी दिला? एकतरी दिला? तुम्हाला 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 3 वेळा संधी होती. तुम्हाला एक वोट टाकली म्हणजे विदर्भाचा प्रस्ताव होतो? नाही होत. असा होत नाही. आता यांच्या लक्षात आलं म्हणून मूर्छी लागली. आणि मला आनंद आहे सुनील प्रभू, मला काय आनंद आहे की सुनील प्रभू विदर्भावर आक्रमक आहेत. म्हणजे ज्यांनी विदर्भावर अन्याय केला तेच आता आक्रमक आहेत. पण हरकत नाही अध्यक्ष महोदय, या निमित्ताने एवढं सांगू इच्छितो तुमचा खरा चेहरा उघड झालाय म्हणून तुम्हाला मिरची लागली. तुमचा खरा चेहरा उघड झालाय म्हणून मिरची लागली आहे. आम्ही तो उत्तर देणारच आहोत. वरच्या सभागृहात चर्चा झाली आहे, चालली आहे. मी तिथे उत्तर देणारच आहे विदर्भावर. मंत्री महोदय सन 2023 से विधानसभा विधेयक क्रमांक 61 युनिव्हर्सल स्किल टेक विद्यापीठ वसई विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 61 युनिव्हर्सल स्किल टेक विद्यापीठ वसई विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. कोणाला बोलायचं का? हा प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 61 युनिव्हर्सल स्किल टेक विद्यापीठ वसई विधेयक 2023 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 53 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 53 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. एक मिनिट मंत्री महोदय, मांडलं. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक युनिव्हर्सल स्किल टेक विद्यापीठ वसई विधेयक 2023 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 61 युनिव्हर्सल स्किल टेक विद्यापीठ वसई विधेयक 2023 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. हा घ्या. धन्यवाद अध्यक्ष महोदय. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी अत्यंत महत्वाच्या विषयावर आज पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन घेतोय. आज ज्या विषयावर अध्यक्ष महोदय मी ज्या विषयावर माझी सर्व सन्माननीय सदस्यांना विनंती आहे, मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनवर बोलतोय. माझा आटोपल्यावर आपण जर बोलले तर बरं होईल. प्लीज माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, माझा आजचा हा विषय अत्यंत महत्वाचा आहे. शेतकरी प्रतिनिधींचा हा विषय आहे. माझ्या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील
कृषी उत्पन्न बाजार समितीचा हा विषय की त्या विषयामध्ये बँकेचं काहीतरी 5-7 करोड रुपयाचं लोन असताना तिथल्या माजी सभापती आणि संचालकांनी एक प्रॉपर्टी विक्रीला काढली. ती प्रॉपर्टीची जाहिरात ही मुंबईमध्ये केली आणि बाजार समिती ही माझ्या पाचोऱ्याची होती. अध्यक्ष महोदय, त्या प्रॉपर्टीची बाजार मूल्य ही 20 करोड रुपये, त्याची शासकीय मूल्य ही 9 करोड रुपये असताना फक्त 4 करोड रुपयामध्ये ती प्रॉपर्टी विकली गेली. आम्ही अध्यक्ष महोदय त्याला गेल्या 2-4 वर्षापासून ती प्रॉपर्टी थांबवली, परंतु आज आमच्या इथल्या तहसीलदारांनी त्यांना पत्र दिलेलं असताना सुद्धा 50 लाख रुपये घेऊन ती प्रॉपर्टी आज ताब्यात देण्याचा प्रयत्न केला, किंबहुना ती दिली. आणि अध्यक्ष महोदय, आज तारीख असताना आम्हाला DRTA मुंबईनी आज स्टेटस्को दिलेला आहे. माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे, मी आदरणीय पणन मंत्री महोदयांचे मनापासून आभार मानेल की ते जेवढं कर्ज होतं ते कर्ज फेडण्याकरता माननीय पणन मंत्री महोदयांनी लेखी उत्तर दिलं की मी 5 करोड रुपयाचं कर्ज तुम्हाला द्यायला तयार आहे. ही सगळी वस्तुस्थिती असताना एका मंत्र्याच्या दबावाखाली 50 लाख रुपयाचं आमिष घेऊन त्यांनी त्या ठिकाणी आज तो ताबा दिला. माझी माननीय मी पत्र दिलेलं नाही, त्याच्यामुळे मी नाव घेऊ शकत नाही. मी पत्र दिलेलं नाहीये, त्याच्यामुळे मी सभागृहामध्ये कुठल्या मंत्र्याचं नाव घेणार नाही. परंतु माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना, माननीय पणन मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आज त्या विषयामध्ये यांनी या ठिकाणी त्या चौकशीचे आदेश करावे आणि संबंधित तहसीलदाराला आजच्या आज सस्पेंड करण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी करावे, अशा पद्धतीची विनंती करत असताना शेतकरी सभासदांची असलेली प्रॉपर्टी ही थांबवण्याकरता, ही वाचवण्याकरता मार्केट कमिटी कर्ज फेडायला तयार आहे, कर्ज भरायला तयार आहे. पणन मंत्री महोदय आम्हाला 5 करोड रुपयाचं कर्ज मंजूर करताय, मग ही प्रॉपर्टी विकण्याची गरज काय आहे, ही विनंती माननीय मुख्यमंत्री महोदय आणि पणन मंत्री महोदयांना करतोय. मला या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनवर माननीय पणन मंत्री महोदय यांनी उत्तर द्यावं आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या भ्रष्टाचारी तहसीलदाराला आत्ताच्या आत्ता सस्पेंड करावं, अशा पद्धतीची विनंती मी आज या इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून करतो. मंत्री महोदय, नाही एकच मिनिट, नाही एक मिनिट. विरोधी पक्ष नेते त्यांचा जो मुद्दा बरोबर आहे का त्या ठिकाणी 5 कोटी रुपये जे त्यांनी कर्ज घेतला होता ते आजच माझ्याकडे आले आणि आजच्या आज आम्ही मीटिंग घेऊन त्यांना 5 कोटी रुपये कर्ज मंजूर केला. त्यानुसार आता त्यांना मुंबईमधून स्टे बी मिळाला, पण तहसीलदार महोदयांनी मध्यंतरी काहीतरी गडबड केली असं त्यांचं बोलणं आहे. नाही काय घेतले मला माहिती, परंतु यांचे 5 कोटी रुपये आम्ही तुम्हाला मंजूर केले, ते तुम्हाला देणार आहे आणि ती जागा परत आपल्या मार्केट कमिटी पाचोऱ्याची होणार आहे. विरोधी पक्षनेते, नाही अध्यक्ष महोदय, इथे झाला किशोरराव, थांबा जरा 2 मिनिट. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये ज्या पद्धतीनं विरोधी पक्षनेते उद्या विरोधकांनी 293 विरोधी पक्षनेत्यांचा उद्या सांगतो मी, विदर्भातल्या प्रश्नाला घेऊन दिला. अंतिम आठवड्यामध्ये आणि सत्ताधाऱ्यांचा प्रस्ताव होता, त्यावर चर्चाच नाही. आम्हाला वाटलं सत्ताधाऱ्यांचा प्रस्ताव आहे, विदर्भावर चर्चा होईल, त्यावर चर्चाच नाही. तो रेकॉर्डवर आहे, आजच्या कामकाज पत्रिकेमध्ये आहे. आणि आज असताना सुद्धा सत्ताधाऱ्यांनी त्यावर न देता विरोधकाकडे बोट दाखवला. 293 मध्ये आम्ही उल्लेख केला विदर्भातल्या प्रश्नाच्या संदर्भात. अनेक प्रश्न नानाभाऊंनी, इकडच्या सदस्यांनी विदर्भाच्या विकासाचे प्रश्न मांडलेत, आम्ही मांडलं, त्याला कुठेही उत्तर नाही, त्यावर कुठलीही काही कारवाई नाही. आणि मात्र उलटा चोर कोतवाल को दाटे अशा पद्धतीनं उलट आमच्यावरच आरोप करून गेलेत. याचा आम्ही निषेध करतो अध्यक्ष महोदय. आणि विदर्भावर चर्चा होऊ दिली नाही म्हणून आपण या संदर्भातला एकतर नाही काय रुलिंगचा आता विषय राहिलाय, आपण या आम्ही अध्यक्ष महोदय बहिर्गमन करतो. अध्यक्ष महोदय,
मुख्यमंत्री अध्यक्ष महोदय हे विरोधी पक्षाचं हे मगरमच्छ आसू आहे, हे मगरमच्छ आसू आहे. यांनी अंतिम आठवडा प्रस्ताव द्यायला त्यांना संधी होती, परंतु त्यांनी ते दिले नाही. यावरून विरोधी पक्षाचं विदर्भावर असलेलं प्रेम या ठिकाणी दिसून आलेलं आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं वॉकआउट करून या बेगडी प्रेम त्यांनी दाखवून ज्या विदर्भातली जनता त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही. या सरकारने विदर्भासाठी घेतलेले अनेक निर्णय या ठिकाणी माझ्या हातामध्ये आहेत. आम्ही धानाला बोनस दिला 20,000 रुपये. एक मिनिट या अध्यक्ष महोदय, विदर्भासाठी सरकारने अनेक महत्वाचे निर्णय घेतलेले आहेत. स्वर्गीय वसंतराव नाईक शेती स्वावलंबी मिशनला मजबूत करण्यासाठी आपण पावलं उचलली आहेत. आत्महत्या थांबवण्यासाठी टास्क फोर्सला बळकटी देण्याचा निर्णय घेतला आहे. सुरजागड येथे 14,000 कोटी आणि 5,000 कोटीचे 2 नवीन प्रकल्प उभारण्यास मान्यता दिलेली आहे. 6,050 रोजगार निर्मिती होते. आणखी यामध्ये 1,500 कोटी एवढी गुंतवणूक असलेला स्टील प्रकल्प गडचिरोलीमध्ये 15,000 कोटी, त्यामध्ये 10,000 लोकांना नोकऱ्या मिळणार आहेत. अध्यक्ष महोदय, राज्याचं नवीन धोरण अंतिम टप्प्यात आहे, त्याचा विदर्भाला लाभ होणार आहे. आणि तुमचं किती होणार ते किती? 45,000 कोटी. आणि MIDC मध्ये विदर्भातल्या गडचिरोलीमध्ये 45,000 कोटी रुपयांचे MOU साईन झालेले आहेत. त्याच्यामध्ये अनेक हजारो लोकांना नोकऱ्या मिळणार आहेत. त्याचबरोबर विदर्भात 11 जिल्ह्यात 2,517 मेगावॅट पवन ऊर्जा प्रकल्प उभारणीस देखील आपण संधी देतोय, त्याचाही निर्णय घेतोय. समृद्धी महामार्गामुळे विदर्भ मराठवाडा असे 3 टुरिझम सर्किट आपण तयार करतोय. त्याचबरोबर त्या ठिकाणी 13 ठिकाणी कांदा इरिगेशन सेंटर आपण काकोडकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करतोय आणि त्याचा फायदा देखील शेतकऱ्यांना होणार आहे. आणि मी माझ्या भाषणात सांगितलं, संत्र्याचा जो आहे जे बांगलादेशला जाणारा संत्रा त्याच्यावर आयात कर इम्पोर्ट ड्युटी वाढवल्यामुळे आपण त्याला देखील 139 कोटी रुपयाचे बच्चू भाऊ अनुदान दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर धानाला 20,000 रुपये हेक्टर आपण बोनस दिलेला आहे. 2 मिनिट हे बोलून झालं तुम्ही. आणि म्हणून त्याचबरोबर सिंदखेड राजा येथे राजमाता जिजाऊ जन्मस्थळाचा विकास करण्यासाठी देखील निधी दिलाय. गोसी खुर्द येथे जागतिक दर्जाचा जलपर्यटन प्रकल्प 101 कोटीच्या प्रस्तावास अध्यक्ष महोदय मान्यता दिलेली आहे. सुरजागड लोह खनिज प्रकल्प सुरू करण्यास आपण प्राधान्य दिलेलं आहे. चंद्रपूर जिल्ह्यात भद्रावती येथे कोळसा खनिजावरील आधारित कोल गॅसिफिकेशन द्वारे हायड्रोजन आणि युरिया निर्मितीचा 20,000 कोटींचा गुंतवणूक प्रकल्प आपण सुरू करतोय. 10,000 प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष अनेक लोकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. अध्यक्ष महोदय, विदर्भ आणि मराठवाड्यात कापसाचा आणि याचा आहे ना कापूस आणि सोयाबीन यांच्या मूल्य साखळ्या विकसित करण्यात आल्या आहेत. आणि या नुकसान भरपाईमध्ये देखील कापूस आणि सोयाबीनला बच्चू भाऊ 27,000 रुपये हेक्टरी आपण मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यामध्ये आम्ही इथे उत्तर देण्याच्या अगोदर 14 शेतकरी आपण बाहेर बोलवले होते. सिंबॉलिक त्यांना 27,000 गुणिले 3 हेक्टर 81,000चा चेक देखील आपण त्यांच्या हातात देऊन आलोय. आणि संध्याकाळी त्याच दिवशी डीबीटीने त्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर चालू वर्षी 520 कोटींचे कार्यक्रम आपण या चालू वर्षी राबवणार आहोत. 238 कोटी 89 लाख कापसासाठी आणि 281 कोटी 97 लाख सोयाबीनसाठी. कापसासाठी 500 व सोयाबीनसाठी 270 शेतकरी उत्पादक कंपन्या आपण स्थापन करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर मगाशी सांगितलं मी धानाच्या बोनसचं सांगितलं, त्याचा लाभ जवळपास 6 लाख शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडी सरकारने जे पैसे छत्रपती शिवाजी महाराज
कर्जमुक्ती योजनेतले द्यायला पाहिजे होते ते विसरले, परंतु आम्ही विसरलो नाही, आपलं सरकार विसरलं नाही. 6.5 लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी त्याची देखील कर्जमाफी या ठिकाणी सरकारने देण्याचा निर्णय घेतलाय. 5,500 कोटी रुपये त्याला खर्च येणार आहे आणि त्यामुळे त्याच्यात विदर्भाला देखील मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे, विदर्भातल्या शेतकऱ्यांना. आणि म्हणून या 6 लाख शेतकऱ्यांना फायदा होईल त्यासाठी 1400 कोटी धानाचा जो बोनस आहे 1400 कोटी निधी लागेल नाना. आणि विदर्भातील सिंचनाचा अनुशेष पूर्णपणे दूर करण्यासाठी सरकारने पावलं उचललीत. पैनगंगा नदीवर 11 बॅरेजेस देखील बांधण्यात आलेत आणि त्याचबरोबर जिगाव प्रकल्पाला गती दिलेली आहे. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पासाठी 83,646 कोटी रुपये खर्च येणार आहे. त्याला केंद्राकडे देखील आपण आदरणीय प्रधानमंत्री महोदयांकडे देखील विनंती केलेली आहे आणि ते आपल्याला नक्की मदत होईल. अमरावतीमधील 100 प्रकल्पांचे सुधारित नियोजन बच्चूभाऊ केले. अनुशेष संपवण्यासाठी 100 प्रकल्पांकरता 6,777 कोटी आणि 2023-24 मध्ये सुमारे 2,192 कोटीची तरतूद केलेली आहे. गोसीखुर्द राष्ट्रीय प्रकल्पास गेल्या वर्षी 1,500 कोटी, जून 2024 पर्यंत हा प्रकल्प पूर्ण होईल अशा प्रकारचं काम सुरू आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत 10 प्रकल्प पूर्ण झाले असून उर्वरित 17 प्रकल्प जून 2025 पर्यंत पूर्ण करण्याचा आपला मानस आहे. आत्महत्याग्रस्त विदर्भ आणि मराठवाड्यातल्या बळीराजा जलसंजीवनी योजना राबवली जाते. त्यात 91 प्रकल्पांचा अध्यक्ष महोदय आपण समावेश केलाय. पूर्व विदर्भात 6,074 माझी मालगुजारी तलाव आहेत. यातल्या 2,588 तलावांची वर्ष 2025 पर्यंत पुनर्बांधणी करण्यात येईल. 533 कोटी निधी त्याला देखील आपण मंजूर केलेला आहे. अमरावती येथे PM मित्रा टेक्सटाईल पार्क उभारण्यात येणार आहे बच्चूभाऊ. त्याच्यामध्ये हजारो लोकांना त्या रोजगार मिळणार आहे, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. वस्त्रोद्योग धोरणात एकूण 4 झोन तयार केलेत. विदर्भाचा समावेश झोन 1 मध्ये आपण केलेला आहे. हा देखील विदर्भाला फायदा होणार आहे. असे अनेक निर्णय नाना भाऊ आपण पोरादेवी साठी किती 593 अरे पोरादेवीसाठी अध्यक्ष महोदय वाढीव मंजुरी 593 कोटीला दिलेली आहे आणि त्याचा देखील विकास आपण करतोय. रामटेकचं आपलं राम मंदिर आहे ना, राम मंदिर जे आहे ते देखील म्हणजे काय अयोध्या आहे आणि त्याचा देखील विकास आराखडा बनवण्याचा निर्णय आपण घेतलाय आणि त्याला देखील सरकारकडून निधी देण्यात येणार आहे. हे सरकारचं विदर्भाच्या बद्दल असलेलं प्रेम आहे, खरं प्रेम आहे आणि तुम्ही बेगडी प्रेम दाखवून वॉकआउट करता. गडचिरोलीमध्ये 10,000 लोकांना रोजगार आपण दिलाय आणि त्या ठिकाणी स्टील प्लांट त्या ठिकाणी उभं करतोय आणि त्या ठिकाणी आणखी 10,000 लोकांना रोजगार मिळणार आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हा खरं खाली बसून बोलू नका, कुणीच खाली बसून बोलू नका. विरोधी पक्षाचं हे अपयश आहे नाना भाऊ. अपयश झाकण्यासाठी अशा प्रकारचा वॉकआउट करून बेगडी प्रेम मगरीचे आसू दाखवून लोक भुलणार नाहीत आणि म्हणून या ठिकाणी सरकारने अनेक निर्णय घेतलेत, अनेक निर्णय घेणार आहे आणि त्यामुळे आतापर्यंत जे आम्ही 1.5 वर्षात निर्णय नानाभाऊ घेतले ते गेले इम्प्लिमेंट. पैसे चेक देतोय आम्ही सगळ्यांना 27,000 गुणिले 3 हेक्टर आणि डीबीटी मधून डायरेक्ट पैसे, आता युबीटी मधून नाही डीबीटीतून. नानाला पटते परंतु पटलं तरी ते बोलू शकत नाही. त्याच्यासाठी टास्क फोर्सचं पुनर्गठन केलंय नाना आणि त्यासाठी देखील आपण सरकार म्हणून प्रयत्न करतोय. आणि म्हणून या ठिकाणी एवढंच सांगतो की नाना हे सगळं तुम्ही ऐकलं नाही.
आणि त्यामुळे विदर्भाच्या पाठीशी सरकार हे आपलं आहे. हे विदर्भातलं अधिवेशन आहे. सरकार पूर्णपणे विदर्भवासियांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि बिलकुल विदर्भाला काही कमी पडू देणार नाही. हा शब्द आमच्या सरकारचा आहे. मंत्री महोदय विखे पाटील साहेब, मंत्री महोदय विखे पाटील साहेब, तुमचं अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य किशोरप्पा पाटील यांनी काही विषयाबद्दल या ठिकाणी काही गंभीर आरोप या ठिकाणी केलेले आहेत. या ठिकाणी पाचोरा येथील तहसीलदार श्री प्रमाण चव्हाणके यांच्याबद्दलची कारवाईची मागणी त्यांनी केलेली आहे. मी अध्यक्ष महोदय, मान्य जिल्हाधिकारी जळगाव यांनी या संदर्भामध्ये तात्काळ चौकशी करून या बाबतीमध्ये जे काही आरोप सन्माननीय आमदार महोदयांनी या ठिकाणी केलेले आहेत त्याची या ठिकाणी चौकशी करण्याच्या मी या ठिकाणी सूचना देऊन साधारण अध्यक्ष महोदय या बाबतीमध्ये जर तशी काही वस्तुस्थिती असेल अध्यक्ष महोदय तर मान्य जिल्हाधिकाऱ्यांचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर तशी कारवाई करण्यात येईल. आता बिझनेस चालू होईल त्याच्यामध्ये सकाळच्या लक्षवेधी क्रमांक 13. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 13. एक मिनिट थांबा, बोला. अध्यक्ष महोदय, अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे आणि विदर्भाच्या विषयावर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय सकारात्मक आणि शेतकऱ्याला दिलासा देणारा निर्णय या ठिकाणी जाहीर केला. ज्यामध्ये यांचं संपू द्या ना. एक साहेबाचा विषय होईल. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदयांनी बसून घ्या. धानाच्या संदर्भात 20,000च्या वर अनुदान हे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलंय. अध्यक्ष महोदय, विदर्भातलं सर्वात महत्वाचं पीक कापूस आणि सोयाबीन. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सोयाबीनला हेक्टरी 3 पर हेक्टरी 27,000 म्हणजे 3 हेक्टरला 81,000 हे सोयाबीन करता आणि कापसाला पर हेक्टरी 27,000 म्हणजे 3 हेक्टरला 81,000 अशी मदत त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे. अध्यक्ष महोदय, म्हणून मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांचे या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. बोला. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी माननीय महसूल मंत्री महोदयांचे मनापासून आभार मानतो. त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी जिल्हाधिकारी महोदयांना चौकशीचे आदेश दिलेले आहेत. मी माननीय महसूल मंत्री महोदयांचे, परंतु नुसते चौकशी नाही तर त्यांना निलंबित करावं अशा पद्धतीची मागणी करत असतानाच या ठिकाणी पणन मंत्री महोदय आहेत. पणन मंत्री महोदयांना देखील मी विनंती करतो की ती प्रॉपर्टी तुमची आहे आणि ती प्रॉपर्टी करोडो रुपयाची असताना जर का कवडीमोल किमतीत विकली जात असेल, शेतकऱ्यांना अंधारात ठेवून विकली जात असेल तर त्या प्रकरणाची चौकशी आपण लावावी आणि त्या भ्रष्टाचारी तहसीलदाराला आजच्या सस्पेंड करावं अशा पद्धतीची मी विनंती करतो. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सदर प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन श्री चव्हाणके तहसीलदारांना तात्काळ निलंबित करण्यात येईल. अध्यक्ष महोदय, आणि त्या संदर्भात आवश्यक ती चौकशी करण्याचे आदेश माननीय जळगाव जिल्हाधिकारी यांना त्या ठिकाणी देण्यात येतील. ही लक्षवेधी झाल्यावर देतो. ही लक्षवेधी पुकारली मी देतो आपल्याला. पटोले साहेब देतो मी आपल्याला. लक्षवेधी झाल्यावर देतो. सहकार्य करा. लक्षवेधी झाल्यावर देतो ना. देतो सर, मी लक्षवेधी झाल्यावर देतो. मनीषाताई बोला, मांडा. क्रमांक 13 देतो मी. ओ मंत्री महोदय, लक्षवेधी क्रमांक 13 वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी लक्षवेधीचं उत्तर सकारात्मक दिलं असलं तरी अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात असलेल्या एअरपोर्ट अथॉरिटीची मुख्यमंत्र्यांनी दिलं, आत्ताच दिलं, जे रडार दैसर चेक नाका इकडे आहेत, ह्यामध्ये अध्यक्ष महोदय आज 5,000 घरं ही जमीनदोस्त होऊन
आज त्याचा पुनर्विकास होत नाहीये. मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी व मुंबई महापालिका आयुक्त चहल साहेब यांचे आभार मानते की त्यांनी 2017ला केंद्रीय कॅबिनेटमध्ये घेतलेला निर्णय की एअरपोर्ट अथॉरिटीची जी दहिसर येथील जागा हे MMRDA ला द्यायचा निर्णय घेतलेला होता. त्याबद्दल गेल्या अधिवेशनामध्ये सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी ह्या माझ्या लक्षवेधीला उत्तर देऊन सदरची जागा ही मुंबई महानगरपालिकेला देण्यात यावी व त्याचं रेडी रेकनर प्रमाणे जे शुल्क असेल ते मुंबई महानगरपालिकेने MMRD ला द्यावे असा निर्णय घेतल्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केंद्रीय एअरपोर्ट अथॉरिटीचे सचिव यांना आपलं पत्र सुद्धा पाठवलं. परंतु अध्यक्ष महोदय, जी जागा एअरपोर्ट अथॉरिटीने MMRDA ला 2017ला दिलेली आहे, स्पेसिफिक प्रश्न विचारा ताई, स्पेसिफिक प्रश्न विचारा. शेवटचा दिवस आहे, आपल्याला मोठा बिझनेस करायचा आहे. स्पेसिफिक विचारा. स्पेसिफिक प्रश्न विचारते अध्यक्ष महोदय, कारण की ज्यांचं रेरामध्ये रजिस्ट्रेशन आहेत, ज्यांचे 18 माळे पूर्ण झालेले आहेत, परंतु वाढीव बांधकाम न केल्यामुळे ते ओसी घेऊन लोकांना पजेशन देऊ शकत नाहीयेत. त्याचप्रमाणे SRA ला जमीनदोस्त केलेल्या प्रकल्पाला परमिशन मिळत नाहीये, पुनर्विकासाला परमिशन मिळत नाही. तर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विचारू इच्छिते की सरकार MMRDA ची जी जागा आहे ते BMC ला देण्यासाठी काय कारवाई करणार. त्याचबरोबर मुंबई महानगरपालिका रेडी रेकनर प्रमाणे पैसे भरून थीम पार्क करण्यासाठी आपण त्यांना परमिशन देणार का. आणि तिसरी, जोपर्यंत MMRDA ची जागा BMC ला हस्तांतरण होत नाही तोपर्यंत आपण SRA आणि मुंबई महानगरपालिकेच्या बिल्डिंग फॅक्टरीला नवीन परमिशन देण्यास सांगणार का. आणि चौथा प्रश्न की केंद्रीय कॅबिनेटमध्ये हा फक्त निर्णय घेण्यासाठी आपण केंद्रीय कॅबिनेटला मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांना विनंती करून लवकरात लवकर आमचा हा प्रश्न सोडवणार का. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य मनीषाताईंनी जो प्रश्न या ठिकाणी मांडलाय त्या जवळजवळ 1553, 1554 ते 1568 मध्ये हाय फ्रिक्वेन्सी कम्युनिकेशन इक्विपमेंट हे बसवलेलं असल्यामुळं या संपूर्ण उंचीला निर्बंध आलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रायव्हेट बिल्डिंग्स असू दे, SRA असू दे किंवा अन्य कुठच्या असू देत. आणि या संदर्भामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एक सकारात्मक पत्र केंद्र शासनाला लिहिलेलं आहे आणि त्याला अल्टरनेट जागा देऊन ही अडचण दूर करण्याचा निर्णय देखील मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला आहे. सन्माननीय मनीषाताईंनी जो प्रश्न या ठिकाणी विचारला की मुख्यमंत्री महोदय याच्यासाठी पाठपुरावा करतील का, नक्कीच मुख्यमंत्री महोदय याच्यासाठी पाठपुरावा करतील. स्वतः केंद्रीय मंत्री विमान उड्डाण मंत्री जे आहेत ज्योतिरादित्य सिंधिया साहेब त्यांच्याबरोबर मुख्यमंत्री चर्चा करतील आणि हे काम मार्गी लावतील. सन्मान्य स्पेसिफिक विचारा. स्पेसिफिक. माझी तुमच्या माध्यमातून मंत्री महोदयांना एक विनंती आहे आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की माझ्या विभागातील महानगरपालिकेच्या 2 शाळा या रडारच्या नियंत्रणामुळे त्यांचा विकास थांबलेला आहे. विद्यार्थ्यांना बसण्याची अवघड परिस्थिती आहे. त्यामुळे माझी मुख्यमंत्र्यांना आणि मंत्री महोदयांना विनंती आहे की विशेष बाब म्हणून केंद्र शासनाकडे महाराष्ट्र शासनाच्या वतीने महानगरपालिका काजूपाडा शाळा आणि गैबनशाह दर्गा उर्दू शाळा विशेष बाब म्हणून 2 मजली बनवण्यासाठी केंद्र शासनाकडे विनंती करावी आणि त्या शाळा विकासासाठी महानगरपालिकेला विनंती करावी. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य दिलीप लांडे साहेबांनी सांगितलेली बाब तपासून बघितली जाईल आणि योग्य ती कारवाई केली जाईल. सन्माननीय सदस्य नाना पटोले. अध्यक्ष महाराज, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आता विदर्भाच्या विकासाचा सगळा प्लॅन दिलेला आहे. मी मुख्यमंत्री महोदय, तुम्ही दिलेलं या ठिकाणी विदर्भाच्या जनतेला न्यायाची काही आपण भूमिका मांडली
आपल्याला लक्षात असेल, आपण राज्याचे मुख्यमंत्री आहेत. काल महाराष्ट्र आपली विधानसभा जे चाललेली आहे त्याच्या मेन गेटवर माझं ते इन्फॉर्मेशन आहे, सचिन बहादुरे नावाच्या शेतकऱ्यांनी काल आपल्या मेन गेटवर येऊन विष प्राशन करायला या ठिकाणी प्रयत्न केला. अध्यक्ष महाराज, आमचा मुद्दा हा काही गंमत जम्मतचा नाही. अध्यक्ष महाराज, सरकारने जेव्हा आदरणीय एकनाथ शिंदे साहेब जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री झाले त्यावेळेस सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांच्या आत्महत्या या 0% आणणार, असा आमचा सरकारचा प्रयत्न राहणार. मी अध्यक्ष महाराज सांगतो की विदर्भाच्या विकासाच्या दृष्टिकोनातला कोणी काय केलं नाही केलं त्याच्यावर मला जायचं नाही. आता त्याच्यावरची चर्चा पण नाही. अध्यक्ष महाराज, या अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांच्या आत्महत्या हे सरकार आल्यानंतर मोठ्या प्रमाणात वाढल्यात आणि त्यासाठी सरकारने करायच्या उपाययोजना. अध्यक्ष महाराज, कालच विधानसभेत मी मुद्दाम त्या शेतकऱ्याचं नाव सांगितलं की सचिन बहादुरे. सचिन बहादुरे आता औचित्याचे मुद्दे आहेत. हे झालं की पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन झाले की औचित्याचे मुद्दे जी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला विधानसभेच्या दारावर, अध्यक्ष महाराज, ही गंभीर बाब आहे. ही गंभीर बाब आहे. अध्यक्ष महाराज, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याची दखल घ्यावी आणि ही काही गमती जमत नाही. अध्यक्ष महाराज, माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण स्वतः शेतकरी आहात, त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या भावना हे आपल्याला उत्तर द्यायचं म्हणून ते मुंबईचं देतात तुमचं ते वेगळा विषय आहे, पण हा विदर्भातला विषय आहे आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. हे आम्हाला कोणालाही नाकारता येणार नाही. त्याला आम्हाला कोणालाही भूषणावर राहता येणार नाही आणि ते राजकारणही होऊ शकत नाही. अध्यक्ष महाराज, त्याच्यामुळे आम्ही काही सोन्याचा चम्मच घेऊन जन्माला आलो नाहीये. त्याच्यामुळे आपल्याला दुःख माहिती आहे. त्याच्यामुळे माझा आपल्याला स्पेसिफिक प्रश्न असा आहे मुख्यमंत्री महोदय की शेतकऱ्यांच्या उपाययोजना सांगितल्या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. त्या अत्यल्प आहेत. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मानताय उपाययोजना ज्या आहेत अध्यक्ष माहिती द्या. प्रश्न विचारू नका, माहिती द्या. अल्प आहेत अध्यक्ष महाराज. त्याला वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपण काय प्रयत्न करा ते सांगावं. अबू आझमी साहेब. अध्यक्ष महोदय, एक मुख्यमंत्री महोदय, अबू आझमी साहेब थांबा. एक अध्यक्ष, मेरे बात बोलो. अध्यक्ष महोदय, सन्माननीय नानाभाऊ पटोले यांनी जो मुद्दा इथे मांडलाय तो अतिशय गंभीर आहे आणि घेणार आहे. आता विदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या, एकही आत्महत्या जी आहे ती आपल्यासाठी संवेदनशील आहे आणि म्हणून माझ्या ज्या अवकाळीच्या भाषणामध्ये मी उत्तरामध्ये अनेक उपाययोजना आपण त्याच्यावर करतोय. अनेक तज्ज्ञ लोकांची ते जे काही टास्क फोर्स आहे तो पुनर्गठित करतोय आणि त्याचबरोबर या शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये म्हणून आपण 6,000 रुपये 12 वर्षाला जे प्रधानमंत्री महोदयांचे त्याच्यात आणखी 6,000 रुपये आपण टाकले, 12,000 रुपये वर्षाला मिळतील. त्याच्यामध्ये त्यांच्यासाठी 1 रुपयात पीक विमा योजना आपण केली. मागेल त्याला शेततळे केलं, मागेल त्याला ठिबक सिंचन आपण देतोय. शेळी मेंढ्या गाई म्हशींचं आपण जे प्रमाण होतं ते वाढवलेलं आहे, म्हणजे जोडधंद्यासाठी. आणि त्याबरोबर आज आपण धानाला बोनस विदर्भासाठी दिला 20,000 रुपये. आज सोयाबीन आणि कापसासाठी आपण 27,000 रुपये हेक्टरी 3 हेक्टर पर्यंत तोही निर्णय घेतला. ही झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि त्या शेतकरी तो घरात आपला त्याचा जीव वाचलेला आहे. त्यामुळे आपल्याला असे शेतकरी, एक शेतकरी, त्याचं कुटुंब महत्वाचं आहे आणि आपण सगळे शेतकरी कुटुंबातले आहोत आणि म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्या मी पहिल्याच वेळेस बोललो की आपल्याला कशा कमी करता येतील, त्यासाठी जे काही उपाययोजना, त्यांना जे काही सावकार लोकांच्या माध्यमातून त्यांना त्रास दिला जातो अशा लोकांवर देखील आपल्याला कठोर कारवाई करण्याच्या सूचना देखील मी दिलेल्या आहेत आणि यामध्ये शेतकऱ्यांना आपण जेवढं काही सहकार्य करता येईल तेवढं आपण करू. आपण त्यामध्ये तुम्ही देखील काही सूचना असतील तुमच्या त्या करा. यामध्ये आपल्याला हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, शेतकऱ्याला वाऱ्यावर आपण सोडणार नाही. म्हणूनच मी माझ्या कालच्या उत्तरामध्ये म्हटलं की आतापर्यंत 1.5 वर्षामध्ये नानाभाऊ जे आकडे मी दिले त्याच्यात एकही आकडा चुकीचा नाही. आतापर्यंत योजना आणि मदत याच्या माध्यमातून जवळपास 44,000 कोटी रुपये आपण 1.5 वर्षामध्ये शेतकऱ्यांवर खर्च केलेत. त्यांना मदत करण्याच्या दृष्टीने हे आपण काय त्यांना मेहरबानी नाही, ही आपली जबाबदारी आहे आणि सरकार संवेदनशील आहे. त्यामुळे नक्की आपण जे मुद्दा मांडलेला आहे
तो अतिशय गंभीर आहे आणि सरकार यापुढे देखील अशाच गंभीरतेने अशा प्रकारचे विषय हाताळेल. अबू आझमी सर. अध्यक्ष महोदय पॉइंट ऑफ प्रोसिजर. अध्यक्ष राणे महोदय साहेब मैं विचार. एक मिनिट विचारून दे त्यांना, हरकत नाही. अध्यक्ष महोदय आम्हाला फक्त हे समजून घ्यायचं आहे. अध्यक्ष महोदय आता तुम्ही मध्येच औचित्य, आता पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन दिलं, मग औचित्य देणार, मग आता लक्षवेधी होणार आहे नाही होणार आहे, आम्ही आमचे आम्ही आमचे फ्लाईटचे तिकीट ठेवायचे कॅन्सल करायचे, जरा स्पष्टता येऊन दे ना अध्यक्ष महोदय. पुन्हा एकदा मी बिझनेस एक सांगतो. तुमच्या वतीने एक जरा व्यवस्थित माहिती द्या ना अध्यक्ष. मी पुन्हा एकदा बिझनेसचा क्रम सांगतो. आता औचित्याचे मुद्दे घेण्यात येतील. जे सदस्य सभागृहात हजर असतील त्यांचं औचित्य त्यांची संधी दिली जाईल. त्यानंतर आपल्या ज्या म्हणजे नियमित बैठकीतील ज्या लक्षवेधी आहेत त्या चालू होतील. त्यामुळं असा क्रम राहील. एक शेवटची पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन अबू आझमींना देतोय, त्याच्यानंतर औचित्य, त्यानंतर सहकार्य करा. कुठल्याही सन्मान्य सदस्यांनी हात वर करू नका. मी कुणालाही संधी देणार नाहीये. औचित्य सुरू करणार आहे. अबू आझमी. अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय मैं आपका बहुत शुक्रिया अदा करता हूँ. एक मिनट अध्यक्ष महोदय उपस्थित असतील त्यांच्या. एक मिनट मैं मुख्यमंत्री जी का बहुत धन्यवाद करना चाहता हूँ. मैं मुस्लिम समाज की तरफ से भी इनका अभिनंदन करना चाहता हूँ. इनका दिल बड़ा है. मुझे याद है बकरीद के वक्त आपने और डिप्टी चीफ मिनिस्टर ने जिस तरह से पूरे महाराष्ट्र की पुलिस को, पूरे सरकारी यंत्रणा को आपने कहा था, पूरा समाज मुसलमान बहुत खुश हुआ कि अब की बार बकरीद बहुत अच्छे से मनाएगी. अध्यक्ष मुझे वो भी याद है कि मुहर्रम में जब मैंने आपसे बात किया था कि मुहर्रम के शेड का पैसा न लिया जाए और आपका बड़ा दिल था, आपने उसको भी माफ कर दिया था. अध्यक्ष मुझे हम लोग बहुत खुश हुए थे. अध्यक्ष मुझे ईद मिलादुन नबी की आपने छुट्टी दिया था. अध्यक्ष महोदय आपने जो 30 करोड़ रुपया था मौलाना आजाद कारपोरेशन का, आपने उसको 500 करोड़ किया. पूरा मुस्लिम समाज बहुत खुश हुआ. बहुत तालियां बजाए अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय हम बहुत आपका अभिनंदन करते हैं. आप सिर्फ एक समाज के नहीं बल्कि आप मुस्लिम समाज के भी मुख्यमंत्री हैं, आपने ये बताया. अध्यक्ष महोदय मुस्लिम समाज के भी हैं, महाराष्ट्र के 2 ही हैं. अध्यक्ष महोदय मैं आपने इसी हाउस में कहा था अबू आसिम हम इंसाफ मिलेगा. आपने 1.5 घंटे के कल भाषण किया. अध्यक्ष महोदय पूरा मुस्लिम समाज इंतजार कर रहा था कि 2 मिनट के लिए हमारे मुख्यमंत्री साहब जो मुस्लिम रिजर्वेशन है इस पर भी कुछ बोलेंगे. अध्यक्ष महोदय 16% मराठा रिजर्वेशन के साथ साथ 5% की बात हुई थी. अध्यक्ष महोदय 5% का अभी तक कुछ फैसला नहीं हुआ. अध्यक्ष महोदय मैं जब हाई कोर्ट ने भी कह दिया. अध्यक्ष महोदय कुछ लोग जो है ना इस महा का माहौल खराब करना चाहते हैं. कुछ ऐसे लोग हैं जिनके पास कुछ काम नहीं है, जो सिर्फ हिंदू और मुस्लिम की लड़ाई करवाना चाहते हैं. मैं अध्यक्ष महोदय आप वो नहीं है. अबू आझमी साहब पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन है, कंक्लूड कीजिए. मैं आपसे अध्यक्ष महोदय एक 3 मेंबर कमेटी बना दीजिए. वो कमेटी अध्यक्ष महोदय मैं मुख्यमंत्री जी का 1 मिनट ध्यान चाहता हूं. मुख्यमंत्री जी का 1 मिनट ध्यान चाहता हूं. एक 3 मेंबर कमेटी बना दीजिए. वो कमेटी सच्चर कमेटी, महमूदुर रहमान कमेटी और रंगनाथ मिश्रा कमेटी का पूरा अध्ययन करे, पूरी स्टडी करे और उसके बाद उसमें जो भी रिकमेंडेशन है अध्यक्ष महोदय उसे आप लागू करवा दीजिए. जब तक 5% मुसलमानों का रिजर्वेशन कानून में नहीं बैठता उस वक्त मिलने दीजिए. ये मेरी आपसे निवेदन है. मुझे पूरी उम्मीद है पूरा समाज इंतजार कर रहा है. आप इसके बाद कुछ रिप्लाई करेंगे. एक रिप्लाई करते हैं अध्यक्ष महोदय, हमको सेटिस्फेक्शन हो जाएगा. एक आपका 2 मिनट सन्माननीय सदस्य अनिल बाबर. सन्माननीय सदस्य अनिल बाबर. सन्माननीय सदस्य अबू आझमी साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे त्याची सरकारनं नोंद घेतलेली आहे. सन्माननीय सदस्य अनिल बाबर. सन्माननीय सदस्य भास्कर जाधव. सन्माननीय सदस्य सुनील राऊत. सन्माननीय सदस्य हरिभाऊ बागडे. अध्यक्ष महाराज औचित्याच्या मुद्द्याच्या द्वारे मी आपल्या मार्फत सभागृहाला अवगत करू इच्छितो की माझ्या मतदारसंघामध्ये संभाजीनगर शहरापासून अवघ्या 10-12 किलोमीटरवर एक करमाड नावाचं गाव आहे. 5 मिनिटात संपतील. आणि त्या ठिकाणी आणि लक्षवेधी लावू. प्राथमिक शाळा, मराठी प्राथमिक शाळा मराठी प्राथमिक शाळा आणि उर्दू प्राथमिक शाळा एकाच कॅम्पसमध्ये भरतात आणि त्यामुळे
तिथं एक नवीन शिक्षक उर्दू शाळेचे सय्यद खाजा सगळा बोर्ड संपवून माजी दुल्ला एक मिनिट, खान बच्चू भाऊ एक मिनिट हे बिडकीहून बदलून आलेत. मी देतो बिडकीला देखील त्यांच्या अशाच तक्रारी होत्या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन देतो. आणि आल्या आल्या त्याने दोन्ही समाजाची मुलं दोन्ही शाळेची मुलं एकाच वेळेला प्रार्थनेला उभे राहतात आणि प्रार्थना झाल्यानंतर भारत माता की जय म्हणतात. तेव्हा त्यांनी आल्या आल्या ते भारत माता की जय म्हणायचं नाही अशा प्रकारचा त्या ठिकाणी विद्यार्थ्याला सांगून अन्य शिक्षकाला सांगून भारत माता की जय म्हणणं बंद केलं. त्याचा परिणाम असा झाला की काल परवा तिथल्या मराठी शाळेतले विद्यार्थी पालकांनी शाळेत जेवू दिले नाही. सगळ्या वर्तमानपत्राला मोठमोठ्या बातम्या आल्यात आणि या शिक्षकांनी ज्या प्रकारे तो त्या ठिकाणी जातीवाद करतोय, मुस्लिम मुलांना मस्जिदीत घेऊन जातो दुपारच्या वेळेला, आमचं काही त्याच्यावर आग्रह रोष असायचं कारण नाही. पण त्यानं काय शिकवत असेल ज्या ठिकाणी तो या ठिकाणी भारत माता की जय म्हणू देत नाही. बिडकीनला असताना सुद्धा त्यांनी अशाच चुका केल्यात आणि त्या शिक्षका शाळेमध्ये एक दिन विशेष अशा प्रकारचं एक दिवस असतं. त्या दिन विशेष दिनाच्या दिवशी त्यांनी पाकिस्तानच्या माजी पंतप्रधानाचं वाढदिवस असल्याचं तिथं सगळ्या विद्यार्थ्याला सांगितलं आणि हा दिन विशेष कसा साजरा करायचा तर त्याला शुभेच्छा पण त्याने दिल्या. अशा प्रकारचं वातावरण तिथं निर्माण झालं. तेव्हा गावकऱ्यामध्ये आणि विशेषतः मराठी शाळेतल्या मुलाच्या पालकामध्ये एक तीव्रतेची भावना निर्माण झाली आणि परवा त्यांनी शाळेमध्ये मुलं पाठवले नाही. सीओनी आणि उपसंचालकांनी जाऊन तिथं परिस्थिती पाहिली, त्याच्यावर बदली करायचं त्यांना आश्वासन दिलं. पण माझं म्हणणं एवढंच आहे की अशा मानसिकतेचा जर शिक्षक असेल तो एरवी काय काय करत असेल, काय काय सांगत असेल, काय काय भावना भडकवत असेल याच्या संबंधी त्याची चौकशी व्हावी. का तो सरकारी कर्मचारी, कन्क्लूड करा आता, तो कन्क्लूड काय करा. खासगी माणूस नाही, तो सरकारी कर्मचारी आहे. Conclude करा. त्यामुळे सरकारकडून पैसा घ्यायचा, सरकारकडून पगार घ्यायचा आणि अशा प्रकारचे भडकाऊ भाषण भडकाऊ विद्यार्थ्यांना सांगायचं. त्यामुळे अशी ही चौकशी झाली पाहिजे आणि ही चौकशी करण्यासाठी मी शिक्षण मंत्र्यालाही पत्र दिलेलं आहे, सभागृहाच्या निदर्शनाला आणून ठेवतो. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं की भारत माता की जय म्हणणं हा गुन्हा नाही किंवा कुठे काही अपशब्द नाही, कोणा धर्मावर अतिक्रमण नाही, कोणत्या धर्मावर अतिक्रमण नाही. अशा प्रकारचे वागणूक त्याने देणं ते बरोबर नाही आणि म्हणून त्याची चौकशी झाली पाहिजे. आणि या देशात राहायचं असेल, या देशात राहायचं असेल तर भारत माता की जय म्हणावंच लागेल. कारण या देशाचं अन्न खायचं, या देशाचं पाणी प्यायचं, या देशाची हवा कन्क्लूड करा सर, कन्क्लूड करा आता. म्हणायचं नाही, हे चालायचं नाही, हे चालायचं नाही. ये देश पर रहना होगा, भारत माता कहीं ना होगा. धन्यवाद. सर्व सन्मान्य सदस्यांना विनंती आहे, आपण औचित्याचे मुद्दे घेतोय. औचित्याच्या मुद्द्यामध्ये परवाच्या दिवशी सन्मान्य सदस्य जयंत पाटील साहेबांनी ज्या पद्धतीने मांडलं, फक्त वाचून दाखवायचं असतं, अजिबात औचित्याच्या मुद्द्यावर भाषण करायचं नसतं. तुम्ही जेवढा मुद्दा दिलाय तेवढा. सभागृहाचे काही नियम आहेत, काही संकेत आहेत, परंपरा आहेत. जयंत पाटील साहेबांनी ज्या पद्धतीने मांडली होती त्या पद्धतीने सगळे औचित्याचे मुद्दे मांडून सहकार्य करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. सन्मान्य सदस्य कुणाल पाटील, सन्मान्य सदस्य बळवंत वानखेडे. सुनील भाऊ थांबा ना. मंत्री महोदयांना निरोप दिलेले आहेत. मंत्री महोदय येत आहेत, तोपर्यंत औचित्य घेऊ. वानखेडे साहेब बोला. अध्यक्ष महोदय, या औचित्याच्या मुद्द्याच्या निमित्तानं मी शासनाच्या लक्षात आणून देऊ इच्छितो की राज्यातील एकूण 27,837 ग्रामपंचायतीमध्ये
19,767 संगणक परिचालक आहेत कम्प्युटरवर झालेला आणि ते शासनाने नियुक्ती केलेल्या CSC SPV या कंपनी मार्फत नियुक्त केले सर अध्यक्ष महोदय. नाव आहे त्यात नाही अध्यक्ष महोदय ह्यांच्याकडून या होतं ते. अध्यक्ष संगणक परिचालकांना कंपनी तर्फे 12,252 रुपये प्रति महिना आहे अध्यक्ष महोदय. परंतु अध्यक्ष महोदय ही कंपनी प्रत्यक्षात त्या परिचालकाजवळ संगणक चालकाला फक्त 7,000 केवळ महिना देते. अध्यक्ष महोदय त्यांच्या अनेक मागण्या आहेत, त्या अनेक मागण्याच्या निमित्तानं ते गेले 2-3 दिवस या नागपुरात ठिया देऊन बसले होते. त्यांचे मुलंबाळ सुद्धा इथं होते, काहीच नाही मी परंतु शासनानं त्याची कुठलीही दखल घेतली नाही अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळे ग्रामीण भागातलं काम प्रभावित झालं, ग्रामपंचायतीचे काम प्रभावितच आहेत. म्हणून अध्यक्ष महोदय त्यांच्या वेगवेगळ्या मागण्या आहेत. त्यांना किमान 20,000 मानधन देण्यात यावं आणि त्यांना जी जास्तीची कामं सांगितल्या जातात ती कामं हे बंद करण्यात यावे. नाही बंद केल्या गेले तर त्याचा मोबदला वेगळा देण्यात यावा. अध्यक्ष महोदय यांच्या अनेक मागण्या आहेत. त्यांचं वेतन हे 7,000 देतात, तेही वेतन वेळेवर होत नाही अध्यक्ष महोदय. आज त्यांच्या भरोशावर त्यांचे लग्न झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांचा संसार त्यावर अवलंबून आहे. म्हणून हे अध्यक्ष महोदय त्याला जे मिळणारा मानधन आहे ते 7,000 हे त्यांना मिळत नाही. म्हणून अध्यक्ष महोदय या निमित्तानं मी शासनाला विनंती करेल की त्यांचे जे काही मागण्या आहेत त्यांचं जे कंपनी शोषण करत आहे, 12,000 पगार असताना 7,000 पगार देते, हे त्यांचं एक प्रकारे शोषण आहे. म्हणून अध्यक्ष महोदय त्यांचं शोषण हे बंद झालं पाहिजे आणि वेळेवर त्यांना ते मानधन मिळालं पाहिजे. ह्याच या निमित्ताने या औचित्याच्या माध्यमातून मी मागणी करतो अध्यक्ष महोदय. औचित्याचा मुद्दा 1 ते 1.5 मिनिटात मांडला गेला पाहिजे. वाचून भाषण करू नका. पुन्हा विनंती आहे सन्माननीय सदस्य सुरेश वरपुडकर, सन्माननीय सदस्य उदयसिंग राजपूत, सन्माननीय सदस्य नितीन राऊत. मान्य अध्यक्ष महोदय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी या संशोधन संस्थेच्या धर्तीवर स्थापन करण्यात आलेल्या सारथी व महाज्योती या संशोधन संस्था असून राज्यात सन 2022 मध्ये महाज्योतीच्या ओबीसी 1,226 पात्र PhD संशोधकांना व सारथीच्या मराठा कुणबी 851 पात्र संशोधकांना सरसकट फेलोशिप देण्यात आलेली आहे. परंतु बार्टीच्या अनुसूचित जाती 761 पात्र PhD संशोधकांना अद्याप 21 महिने लोटूनही फेलोशिप दिलेली नाही. अध्यक्ष महोदय, आवेदन अर्ज करण्याकरिता 3ही संस्थांची जाहिरात काढण्यात आली होती, परंतु बार्टीचे 2022च्या विद्यार्थ्यांना कुठलीही फेलोशिप न मिळता सरळ 2023 ची जाहिरात लगेच काढण्यात आली आहे. ही अत्यंत गंभीर बाब आहे. अध्यक्ष महोदय, परिणामी अनुसूचित जातीतील संशोधक विद्यार्थ्यांमध्ये तीव्र असंतोषाची भावना पसरलेली आहे. या बार्टीच्या सन 2022च्या सर्व पात्र संशोधकांना सुमारे 21 महिन्यापासून प्रलंबित असलेली PhD फेलोशिप नोंदणी दिनांकापासून देण्यात येऊन शासन निर्णयाप्रमाणे शासनाचे 3ही संस्थांना समान धोरण राबविण्यात यावे. अध्यक्ष महोदय, तसेच महाज्योती व सारथीच्या सन 2022च्या PhD संशोधक विद्यार्थ्यांना त्यांच्या नोंदणी दिनांकापासून एकूण 6 महिन्याची फेलोशिप दिल्यामुळे बार्टीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय संशोधन अधिछात्रवृत्ती 2022च्या विद्यार्थ्यांना सुद्धा जून 2022 पर्यंत म्हणजेच एकूण 6 महिन्याची फेलोशिप देण्यात यावी. त्यानंतरच सन 2023 ची जाहिरात काढण्यात यावी. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, सदरील बाब लक्षात घेता महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीतील MPhil करणाऱ्या संशोधक विद्यार्थ्यांनी या प्रश्नावर दिनांक 9 मार्च 2023 रोजी आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन करून तसेच दिनांक 22 मे 2023 ते 26 मे 2023 दरम्यान आमरण उपोषण करून बार्टी संशोधन संस्था व महाराष्ट्र राज्य शासन यांना हा विषय निदर्शनास आणून देण्यात आला होता, परंतु त्यांच्या मागण्या मान्य होत नाही. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, संशोधन विद्यार्थ्यांच्या मागण्यांकडे प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. अध्यक्ष महोदय, या औचित्याच्या माध्यमातून माझे शासनात 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. एक, महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री महोदय तसेच सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग मंत्रालय सचिव यांनी संशोधक विद्यार्थ्यांच्या प्रश्नांकडे विशेष लक्ष घालून
सदरील विषय मार्गी लावून सन 2019-20च्या एमफिल संशोधक विद्यार्थ्यांना एमफिल अधिक पीएचडी 2+3 अशी 5 वर्ष अधिक छात्रवृत्ती देणार का, जेणेकरून अनुसूचित जातीतील संशोधक विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच प्रश्न आहेत ना, थोडक्यात घ्या ना. तसेच 2019-20च्या संशोधक विद्यार्थ्यांना एमफिल अधिक पीएचडी नियमित कंटिन्यू करण्याचे परिपत्रक काढण्यात येणार आहे का, जेणेकरून आम्हा सर्व अनुसूचित जाती संशोधक विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही, ही विनंती आपल्या माध्यमातून राज्य सरकारला करतो आहे. अध्यक्ष महोदय, औचित्याचा माझा दुसरा मुद्दा असा आहे की भारतीच्या दुसरा नाही, एकच मुद्दा घेता येईल, 2 मुद्दे नाही घेता येणार दोन्ही आपल्याला मुद्दे दिले, दोन्ही मुद्दे अध्यक्ष महोदय या ठिकाणी दिलेला आहे. एकच मुद्दा, दुसरा मुद्दा एकच सुद्धा मुद्दा घेता सेन्सिटिव्ह अध्यक्ष महोदय, आणि तो राऊत मुद्दा सर, राऊत सर एकच घेता येईल आपल्याला. सन्मान्य सदस्य संजय गायकवाड. आजच्या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी आपला एकच मुद्दा घेतोय, तो 2 मुद्दे नाही घेता अध्यक्ष येणार, महोदय, सर. महाराष्ट्रामध्ये व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेने अध्यक्ष महोदय, काल मी माझ्या मित्राच्या घरी गेलेलो होतो. त्यांची लहान मुलगी मला मिळाली आणि ती ओपन हाऊस डे 6 माही परीक्षेचा रिझल्ट तिचा होता. एक मिनिट राऊत साहेब, एक मिनिट. सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे. सीबीएसई पॅटर्नच्या इंग्लिश मीडियम शाळेमध्ये चोपडा जिल्हा जळगाव येथे ती शिकत आहे. ती घरी आल्यानंतर तिने आपल्या वडिलांना एक प्रश्न विचारला, पप्पा ग्रेट पर्सनॅलिटी मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव का नाही. त्यांनी हे तुला कोणी सांगितलं असं तर पोरीला विचारलं, तर तिने तिच्या सोशल स्टडी पुस्तकाचा एक चॅप्टर धडा मला दाखवावा, ज्यामध्ये सॉक्रेटिस, कार्ल मार्क्स, मार्टिन लुथर किंग, महात्मा गांधी, संत मदर टेरेसा, तसेच स्वातंत्र्य योद्धे म्हणून सरदार वल्लभभाई पटेल, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, बाळ गंगाधर टिळक, लाला लजपत राय यांची नावे आहेत असं सांगितलं. अध्यक्ष महोदय, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एका शब्दानं सुद्धा कुठेही उल्लेख नाही. श्री कडाडे यांनी इतर चॅप्टर किंवा धड्यात उल्लेख असेल म्हणून सर्व पुस्तके चालले, परंतु पुढे इंदिरा गांधी, सुषमा स्वराज इतकेच नव्हे तर 2014 पासून पंतप्रधान असलेले नरेंद्र मोदीजी सुद्धा पुस्तकात दिसले, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उल्लेख या पुस्तकात कुठं आढळून आला नाही. अध्यक्ष महोदय, म्हणून मला या ठिकाणी विनंती आहे की या ठिकाणी जेव्हा त्या प्रश्नाबद्दल टीचरला विचारलं, त्या टीचरला ती म्हणाली की आय डोंट नो. दिल्लीच्या गोयल ब्रदर प्रकाशनाने हे पुस्तक प्रसिद्ध केलेलं अध्यक्ष महोदय, आणि सीबीएसईच्या पॅटर्न मध्ये या पुस्तकाला मान्यता दिलेली आहे. वास्तविक पाहता एनसीईआरटी ची पुस्तकं सर्व शाळांमध्ये शिकवली जातात, बंधनकारक आहेत. असे असताना खासगी प्रकाशकाची पुस्तकं ही या अभ्यासक्रमात जी शिकवली जातात ते चुकीचं आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझं आपल्याला या ठिकाणी प्रश्न आपल्या माध्यमातून मांडू इच्छितो की महाराष्ट्र शासन म्हणून सर्व शालेय अभ्यासक्रमामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राष्ट्रीय कार्याबद्दल यथोचित सन्मान केला जाईल व त्यांचा इतिहास शिकवला जाईल, याचे परीक्षण शासन करणार आहे का. केंद्र सरकारला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा नामोल्लेख टाळून त्यांचा अपमान करणाऱ्या नवी दिल्लीतील गोयल ब्रदर प्रकाशन पुस्तकावर बंदीची कारवाई करण्यात येणार का, आणि महाराष्ट्र राज्यातील सर्व इंग्लिश मीडियम शाळेवर असा जातीवाद पोचणाऱ्या पुस्तकांवर शासन तातडीने बंदी आणणार आहे का किंवा कठोर कारवाई करणार आहे का. अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेने बारामती, पुणे येथे माहे डिसेंबर 2023 मध्ये 2 दिवसीय अधिवेशन पार पडले. या अधिवेशनात संपूर्ण इलेक्ट्रॉनिक मीडिया व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकारांनी सुमार 14 ठराव पास केले. राज्यातील पत्रकारांसाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळ व कल्याणकारी मंडळ स्थापन करण्यात यावे. तसेच राज्यातील 85% पत्रकारांचे वेतन 20,000पेक्षा कमी असल्याने त्यांना कुटुंबाचा खर्च भागवणे कठीण असून पत्रकार वारंवार होणारे हल्ले यात ज्यांच्या जीवितावर होत असलेला धोका लक्षात घेता शासनाकडून विमा क्रमांक देण्याची मागणी असणे. वयोवृद्ध पत्रकारांना दरमहा 20,000 रुपये मानधन, पत्रकार सन्मान योजना या सरकारने ठराव संमत करण्यात येऊन त्या ठरावाचे एक लेखी निवेदन 7/12/23 रोजी माननीय मुख्यमंत्र्यांना देण्यात आले. या संदर्भाने तातडीने निर्णय घेण्यात यावा व मराठी पत्रकार परिषद ही राज्यातील 86 वर्षपूर्वी संस्था आहे.
त्या संदर्भात सुद्धा वरील निर्णय घेऊन या संदर्भात नियोजित महामंडळ स्थापनेकरता जी समिती स्थापन करीतात त्यामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाचे अनिल मस्केसह महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार परिषदेचे राज्य उपाध्यक्ष राजेंद्र काळे या दोघांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात यावी ही मी औचित्याने आपल्याकडे विनंती करीत आहे. सन्मान्य सदस्य भीमराव तापकीर. अध्यक्ष महोदय, माझ्या खडकवासला मतदारसंघातील स्वतंत्र टाउनशिप असलेल्या नांदेड सिटीमधील रहिवाशांना महानगरपालिकेच्या मिळकत कराची बिले त्या ठिकाणी पाठवण्यास सुरुवात केलेली आहे. खर तर त्यामुळे नांदेड मधील रहिवाशांची मोठी अस्वस्थता असून टाउनशिपमध्ये महापालिका कोणत्याही प्रकारच्या सुविधा न पुरवता त्यांनी मिळकत कर का भरावायचा असा प्रश्न उपस्थित करीत आहेत. कारण ग्रामपंचायतीने देखील त्यांच्याकडून कर घेतला नव्हता. पुणे महानगरपालिका प्रशासनाने नांदेड सिटीमधील रहिवाशांना वेठीस न धरता नांदेड सिटी व्यवस्थापक त्याचप्रमाणे PMRD व पुणे महानगरपालिका यांनी समन्वय करून मार्ग काढावा. तसेच पुणे शहरामधील अवैध बांधकामांना या ठिकाणी शास्ती कर लावला जात असतो. मूळ करापेक्षा जास्त असा शास्ती कर मूळ करापेक्षा जास्त आहे. त्यामुळे शास्ती कर भरण्याबाबत मालमत्ता करधारकांची उदासीनता आढळून येते. भविष्यात शास्ती कर माफ होईल या अपेक्षेने मालमत्ता धारक शास्तीसह मूळ कराराची रक्कम भरणा करत नाहीत. त्यामुळे शास्ती माफ केल्यास मूळ कराचा रक्कम भरणा करता येईल. स्थायी उत्पन्नात वाढ होईल या हेतूने शासनाने लादलेला अवैध बांधकामावरील शास्ती कर माफ करण्याची घोषणा या ठिकाणी करावी अशी या ठिकाणी औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी या ठिकाणी मागणी करतो. सन्मान्य सदस्य राजेश पाटील. आदरणीय अध्यक्ष महोदय, माझ्या चंदगड विधानसभा मतदारसंघातील चंदगड तालुक्यातील हेरे सरंजाम या प्रश्न 2001 साली शासनाने GR कडून निर्गमित केला आहे. 47 गावातील 22,092 हेक्टर क्षेत्र सन 1937 मध्ये ग्रांट ऑफ सॉइल या प्रकाराचा ठरवण्यात आला. 22,019 हेक्टर क्षेत्रापैकी 16,001 हेक्टर क्षेत्राची निर्गती या आदेशाने केली आहे व उर्वरित 6,091 हेक्टर क्षेत्राची निर्गती प्रलंबित आहे व त्यासाठी शासनाने निर्णयही केला आहे. हेरे सरंजाम इनामाखाली ज्या जमिनी अविभाज्य सत्ता प्रकरणावर दिल्या आहेत त्या शेतसारा आकाराच्या 200 पट नजराना रक्कम घेऊन त्या शेती प्रयोजनार्थासाठी वापर होत असल्यास भोगोटदार वर्ग 1 म्हणून विहित करण्यात यावी. ज्या जमिनी शर्तभंग करून शेतीसाठी वापर होत असल्यास 200 पट शेतसारा भरून नियमकुल करण्यात यावी व बिगर शेती वापर होत असल्यास रेडी रेकनर अनुसार बाजार मूल्यांकनच्या 75% रक्कम घेऊन नियमकुल करून देण्यात यावी असं स्वयंस्पष्ट निर्णय झालेला असून आज 22 वर्ष झाली तरी सदर 16,001 हेक्टर व 6,091 हेक्टर क्षेत्राची वर्ग 2 च्या जमिनी वर्ग 1 च्या झालेल्या नाहीत अथवा त्यामध्ये टाळाटाळ केली जात आहे. अध्यक्ष महोदय, जस्टिस डिलेड इज जस्टिस डिनाइड. माझी आपल्या मार्फत शासनाला विनंती आहे की सदर हेरे सरंजामचा प्रश्न येत्या मार्च 2024 पर्यंत निकाली काढण्याचे आपल्या मार्फत आदेश संबंधित जिल्हाधिकारी कोल्हापूर यांना देण्यात यावे. धन्यवाद साहेब. सन्मान्य सदस्य मोहन मते. सन्मान्य सदस्य संजय रायमुलकर. अध्यक्ष महोदय, कांदा बीज उत्पादक शेतकऱ्यावर माझ्या मतदारसंघातील मारुती पेठ येथील शेतकऱ्यावर झालेल्या अन्यायाबाबत महाराष्ट्र राज्य ग्रुप ऑफ फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेड पारनेर तालुका सटाणा जिल्हा नाशिक नाफेड सोबत संलग्न आणि मा जलादेवी फार्मर प्रोड्युसर कंपनी देऊळगाव राजा या कंपनी मार्फत शेतकऱ्याचा कांदा बीज उत्पादनासाठी मोबदला घेऊन कांदा पुरवला जातो. शेतकऱ्यामार्फत कांदा बीज उत्पादन केल्यानंतर याच कंपन्यांना उत्पादन केलेले बीज विकण्याबाबत कंपनीने शेतकऱ्यासोबत करार केलेला असून करार करताना शेतकऱ्याने बीज दुसऱ्या कंपनीला विकू नये यासाठी सिक्युरिटी म्हणून शेतकऱ्याकडून कोरे धनादेश घेतलेले आहेत. तसेच विकलेला कांदा बीजाचे पैसे 30 दिवसात 30% आणि उर्वरित 70% 120 दिवसात टप्प्याटप्प्याने मिळतील असे सांगितले होते. परंतु मुदत उलटून जाऊन
बराच कालावधी नंतर देखील मोबदला न देऊन कंपनीमार्फत शेतकऱ्याची फसवणूक केली जात आहे. शेतकऱ्यांनी मालाचे पैसे मागितले त्याच कोऱ्या धनादेशाद्वारे शेतकऱ्यावर गुन्हे दाखल करण्याची धमकी कंपन्यांद्वारे कांदा बीज उत्पादक शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. कंपनीला विकलेला कांदा बीजाचे पैसे न मिळाल्याने शेतकऱ्याला घोर फसवणूक झाली आहे. शेतकऱ्यावर अक्षरशः उपासमारीची वेळ आली आहे. अशा कारणामुळे राज्यात शेतकऱ्याच्या आत्महत्याचे प्रमाण वाढल्याची शक्यता नाकारता येत नाही. माझी शासनाला विनंती आहे की शेतकऱ्याची फसवणूक करणाऱ्या सदर कंपन्याचे लायसन्स रद्द करून चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे. तसेच फसवणूक झालेल्या बीज उत्पादक शेतकऱ्यांना त्याच्या शेतमालाची एक रकमी किंमत मिळण्याबाबतची संबंधित कंपन्यांना शासनाकडून आदेश व्हावे ही विनंती. धन्यवाद. सन्माननीय सदस्य शेखर निकम. एप्रिल 2023 मध्ये शासनाने वाळू संदर्भात नवीन धोरण जाहीर केलं झालं आहे. यामध्ये नवीन धोरणात पारंपरिक हातपाटी वाळू व्यावसायिकांना वगळण्यात आलेलं आहे. तसंच या कारणामुळे स्थानिक लोकांचा रोजगार बुडाल्यामुळे उपासमारीची वेळ आलेली. तरी या वाळू धोरणामध्ये हातपाटीला सामील करून घ्यावे. तसेच पूर्वीप्रमाणे हातपाटूचे वाळू गट पुन्हा राखीव करून मिळावेत. हातपाटीद्वारे वाळू काढण्यात येत असताना पर्यावरणाला कोणत्याही प्रकारचा धोका लागत नाही. तरी देखील हातपाटीच्या वाळूला परवानगी का मिळत नाही हा आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांना पडलेला प्रश्न आहे. पारंपरिक हातपाटी वाळू व्यावसायिकांनी गेली 5-6 वर्ष परवाने द्यायला काही ना काही कारणे सांगून जाणीवपूर्वक उशीर केला जातो. परंतु ड्रेजरच्या वाळू उपसायला तातडीने परवानगी दिली जाते. काल चिपळूण येथे या संदर्भात हातपाटी वाळू व्यावसायिकांचं लाक्षणिक आमरण उपोषण चालू होतं. यामध्ये पालकमंत्री उदयजी सामंत यांनी त्यांना आश्वासन दिल्यामुळे ते तात्पुरतं स्थगित झालेलं आहे. तरी माझं या निवेदनाद्वारे औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाला विनंती आहे की ज्या पद्धतीने वाळूचं धोरण आपण जे जाहीर केलंय त्यामध्ये हातपाटी सारख्या छोट्या व्यावसायिकांना ताबडतोब त्यांना सामील करून घेण्यात यावं ही विनंती. सन्माननीय सदस्य निलेश लंके. अध्यक्ष महोदय, नोव्हेंबर 2023च्या शेवटच्या आठवड्यात व त्या सुमारास छत्रपती संभाजीनगर व नगर जिल्ह्याचा समावेश असलेल्या नाथसागर जलाशयामध्ये तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प उभारणीस केंद्र व राज्य शासनाने मंजुरी दिल्याची बाब उघडकीस येणे. या जलाशयाच्या काठावर दोन्ही जिल्ह्यातील 4 तालुक्यातील 118 गावे असून सुमारे 22,000 मच्छीमार कुटुंबाच्या अनेक पिढ्या गेली अनेक वर्ष आपली उपजीविका मासेमारी करत असणे. सौर ऊर्जेकरता वापरण्यात येणाऱ्या पॅनलमुळे पाण्यापर्यंत सूर्यप्रकाश न पोहोचल्याने पाणी प्रदूषण, पानगवत, पान वनस्पती, जलचर यांची वाढ होणार नसणे व पाणी प्रदूषण होण्याची हजारो नागरिकांनी व्यक्त केलेली भीती, हा जलाशय पक्षी अभयारण्य घोषित असणे, या प्रकल्पामध्ये पर्यावरणाच्या अनेक नियमाचे करण्यात आलेले उल्लंघन, या प्रकल्पाला विरोध दर्शवणारे अनेक निवेदने स्थानिक नागरिकांनी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, जिल्हाधिकारी, केंद्र सरकारच्या संबंधित विभाग ई पाठवून मोर्चे काढून व ग्रामपंचायतीमध्ये ठराव करून दर्शविलेला विरोध हा जलाशय इको सेन्सिटिव्ह झोन म्हणून घोषित असणे. तरी शासनाने हा प्रकल्प राबवण्याचा निर्णय घेऊन NTPC या केंद्र शासन अंगीकृत कंपनीस तरंगते सौर ऊर्जा प्रकल्प उभारणी करता दिलेले आदेश, यामुळे दोन्ही जिल्ह्यातील लाखो नागरिकांच्या मनात शासनाच्या निर्णयाविरोधात निर्माण झालेली तीव्र चीड, संताप, असंतोष. तरी औचित्याच्या या मुद्द्यावरून माझं सांगणं हे की या मच्छीमारांना न्याय देऊन त्यांचा विचार करावा. औचित्याचा मुद्दा नंबर 2, राज्यातील हजारो अंगणवाडी सेविकांच्या विविध मागण्या गेल्या अनेक महिन्यापासून प्रलंबित असणे. एकच मांडता येईल. नाही आता ओरडतील सगळे. बोलतो का अर्धा. चला लवकर. राज्यातील हजारो अंगणवाडी सेविकांच्या विविध मागण्या गेल्या अनेक महिन्यापासून प्रलंबित असणे. माहे नोव्हेंबर 2023 पासून मासिक अहवाल, MGR मासिक बैठका
व इतर माहिती देण्यावर अंगणवाडी सेविकांनी घेतलेला बहिष्कार, त्यांच्या प्रमुख मागण्याबाबत त्यांनी वारंवार शासनाकडे केलेली विनंती, अंगणवाडी कर्मचाऱ्यांची पदे ही वैज्ञानिक असून त्यांना मिळणारा मोबदला वेतनच आहे, तरी त्यानुसार त्यांना शासकीय कर्मचारी घोषित करून त्या अनुषंगाने वेतनश्री, ग्रॅज्युटी, भविष्य निर्वाह निधी आदी सामाजिक सुरक्षा इत्यादी सर्व लाभ देण्यात यावे. अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका दरमहा 26,000 रुपये व मदतनीसांना 20,000 रुपये दरमहा मानधन देण्यात यावे ही याद्वारे विनंती करतो. सन्मान्य सदस्य रमेश कोरगावकर, सन्मान्य सदस्य चंद्रकांत नवघरे, सन्मान्य सदस्य मनीषा चौधरी. अध्यक्ष महोदय, मुंबईतील दहिसर विधानसभा येथील बोरिवली पूर्व येथील दौलतनगर येथील संजय नगर, साईनाथ नगर, पुष्पविहार कॉलनी, त्याचप्रमाणे दहिसर पश्चिम येथील इंदिरा नगर या वस्तीत सुमारे 1200 झोपडीधारक गेले 25 ते 30 वर्षापासून राहत असणे, या झोपडीधारकांकडे 1995 चे ओळखपत्र, रेशन कार्ड, वीज बिल, फोटो पास, सेन्सस सर्टिफिकेट इत्यादी सर्व कायदेशीर पुरावे असणे, परंतु या झोपडीधारकांना रेल्वे प्रशासनाकडून झोपडी निष्कासित करण्याचे वारंवार नोटीस बजावण्यात येणे, झोपडीधारकांना त्यांचे म्हणणे मांडण्यासाठी रेल्वे कार्यालय मुंबई सेंट्रल येथे बोलवण्यात येणे व त्यावेळी त्यांच्याकडून आवश्यक पुरावे सादर करण्यात येणे, या झोपडीधारकांवर रेल्वे प्रशासनाकडून होणारी कारवाई स्थगित करण्याची होत असल्याची मागणी, यासाठी रेल्वे प्रशासनाकडे राज्य शासनाने करावयाची शिफारस. अध्यक्ष महोदय, मी आपणामार्फत सरकारला विनंती करते की माझ्या मतदारसंघात असलेल्या रेल्वे जवळीत असलेल्या 1200 झोपडीधारकांना आपण रेल्वेला तातडीने रेल्वे प्रशासनाला तातडीने आदेश द्यावे की या कारवाईला स्थगिती द्यावी व सरकारने त्यांना MMRDA मार्फत किंवा सरकारच्या अफोर्डेबल हाऊसिंग प्रोजेक्टमध्ये स्वशुल्क आकारून त्यांना घरे देण्यात यावी. अध्यक्ष महोदय, ह्या औचित्याच्या मुद्द्यामार्फत मी आपणासी विनंती करत आहे. धन्यवाद. सन्मान्य सदस्य संजय सावकारे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्य समुदाय आरोग्य अधिकारी ही संघटना 2016 पासून कार्यरत आहे. कोविड काळातही या संघटनेने चांगलं काम केलेलं आहे. त्यांची एक मागणी अध्यक्ष महोदय, ते आंदोलनही करतायत, समायोजन त्यांचं व्हावं, पदनिर्मिती व्हावी, समान काम समान वेतन, वेतनवाढ त्यांची व्हावी, यासाठी त्यांचं आंदोलन अध्यक्ष महोदय जिल्हा परिषदेसमोर सुरू आहे. ऊर्जा विभागाच्या 44,000 कंत्राटी कामगार अध्यक्ष महोदय, त्यांनाही बाजूच्या राज्याचा जर अभ्यास केला तर काही राज्यामध्ये कामगार नियमन व निर्मूलन कायदा 1970 अंतर्गत या कंत्राटी कामगारांना कायम केलेला आहे. माझी या निमित्ताने विनंती की या कंत्राटी कामगारांना कायम सेवेमध्ये सामावून घ्यावं. माझ्या भुसावळ मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय थर्मल पॉवर स्टेशन आहे. तिथे फ्लाय ॲश आणि पॉन्ड ॲश पासून प्रचंड प्रदूषण होत आहे. हे फ्लाय ॲशचे जे बल्कर आहे अध्यक्ष महोदय, आता नवीन हायवे बनवला गेलेला आहे. त्या हायवेचा सर्व्हिस रोड आणि त्या हायवेच्या साईडचा रोड जणू काही या बल्करसाठी ठेवून दिलेला आहे. प्रचंड ऍक्सिडेंट होत आहे. कालच रात्री काल पण एक ऍक्सिडेंट झाला, पण या बल्करच्या वारंवार कंप्लेंट केल्यावरही याच्यावर ऍक्शन होत नाही अध्यक्ष महोदय. पॉन्ड ॲश मधनही वेलाळा म्हणून गाव आहे, त्या बाजूचे शेत सगळे पॉन्ड ॲशने भरलेले अध्यक्ष महोदय. सगळे रस्ते खराब होतात या ओव्हरलोड बल्कर आणि ॲशमुळे. म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय, तातडीने याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि या ओव्हरलोड वाहनांवर नियंत्रण आणण्यात यावं. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन्मान्य सदस्य संजय केळकर, सन्मान्य सदस्य असलम शेख, सन्मान्य सदस्य रईस शेख. अध्यक्ष महोदय, मैं औचित्य के मुद्दे के माध्यम से सरकार का ध्यान आकर्षित करना चाहूंगा. भिवंडी शहर के अंदर IGM अस्पताल है और इस अस्पताल के अंदर सुविधाओं का बड़ा अभाव है. सरकार ने अभी इस अस्पताल के लिए 22 करोड़ रुपए की निधि उपलब्ध की है और इसको 200 बेड का अस्पताल बनाने जा रहे हैं. लेकिन मेरी सरकार से निवेदन है कि जिस तरह से निधि उपलब्ध की गई है उसी तरह से यहाँ पर 200 बेड के लिए जो जरूरी स्टाफ है वो स्टाफ वहाँ पे मुहैया कराया जाए. आज अस्पताल की परिस्थिति ऐसी है कि वहाँ पे एम्बुलेंस अवेलेबल नहीं है. मैंने अपनी निधि से जो एम्बुलेंस दी थी, वो एम्बुलेंस का एक्सीडेंट होने के बाद आज तक प्रशासन ने उत्तर नहीं दिया है कि उस एम्बुलेंस का हुआ क्या. अध्यक्ष महोदय, चाहता हूं कि कलेक्टर मार्फत मैंने रिक्वेस्ट की है कि ये जो
एम्बुलेंस और प्राइवेट एम्बुलेंस का पूरा एक रैकेट चलता है, उस रैकेट की इन्वेस्टिगेशन होना चाहिए। इस औचित्य के मुद्दे से मैं चाहता हूं कि आईजीएम अस्पताल में मैंने सम्मानीय मंत्री महोदय को मिलकर एक 10 से 12 इश्यूज दिए, उस पर उत्तर दे। धन्यवाद। सन्मान्य सदस्य अनिल देशमुख। अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यावर अध्यक्ष महोदय यामध्ये मला बोलायचं अध्यक्ष महोदय की जी महाराष्ट्रातील पोलीस पाटील संघटना आहे अध्यक्ष महोदय, त्यांनी मधल्या काळामध्ये आंदोलन केलं होतं अध्यक्ष महोदय, आणि सरकारला निवेदन दिलं होतं। त्यांच्या अतिशय महत्वाच्या मागण्या या पोलीस पाटील संघटनेच्या अध्यक्ष महोदय, त्यांच्यामध्ये पहिली मागणी अशी अध्यक्ष महोदय की मानधनात वाढ झाली पाहिजे, प्रवास भत्त्यात वाढ होणे, पोलीस पाटील कल्याण निधी स्थापन करणे, विमा काढणे, अशी अनेक त्यांच्या मागण्या अध्यक्ष महोदय त्यांच्या निवेदनामध्ये दिल्या आहे। मोठा मोर्चा अध्यक्ष महोदय या पोलीस संघटनेचा निघाला होता। माझी आपल्याला औचित्याच्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की त्यांनी यांच्याशी चर्चा करून, कारण की पोलीस पाटील हा त्या गावातील अतिशय महत्वाचा घटक राहतो, त्याच्यामुळे यांच्याशी चर्चा करून यांच्या मागण्याच्या बाबतीत त्या बाबतीत चर्चा करून या मागण्या मंजूर कराव्या अशी राज्य शासनाला अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे। सगळ्यांना 2-2 लक्ष औचित्य मांडण्याचा आपण परवानगी दिली। एकच सर, प्लीज, कारण अजून खूप लोकांची नाव आहेत। सन्मान्य सदस्य बाळासाहेब थोरात। अध्यक्ष सगळ्यांची नाव आहेत। अध्यक्ष महोदय, शिंदखेडा तालुक्यामध्ये जिंदाल पॉवर लिमिटेडचा थर्मल पॉवर प्लांटचं काम सुरू आहे आणि या प्लांट करता जी रेल्वे लाईन टाकायची सर्व मान्यता घेऊन हे रेल्वे लाईनचं काम 90% पूर्ण करण्यात आलेलं आहे। अध्यक्ष महोदय, हा पॉवर प्लांट होण्याने तिथे रोजगाराचा एक महत्वाचा प्रश्न मिटणार आहे, अर्थव्यवस्थेमध्ये या तालुक्याच्या आणि या विभागाच्या मध्ये मोठा बदल होण्याचं अशा प्रकारचा हा प्रोजेक्ट आहे। परंतु अध्यक्ष महोदय, काही समाज विघातक प्रवृत्ती आहेत, काही गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, यामध्ये सातत्यानं कामामध्ये अडचणी आणतायत, रेल्वे ट्रॅकच्याही कामामध्ये अडचणी आणतायत आणि विशेष हे दिसत आहे की तिथले तहसीलदार स्टेटस को स्टे देत आहेत कामांना। अध्यक्ष महोदय, सर्व मान्यता असणाऱ्या कामाला स्टे देण्याचा अधिकार आणि कोणत्या अर्थानं तहसीलदारला कोणता अधिकार आहे, परंतु तो स्टे देतोय। अध्यक्ष महोदय, इतका महत्वाचं काम चाललेलं असताना जे विकासाचं काम आहे, अशा वेळेस अशा प्रवृत्ती असतील किंवा शासकीय अधिकारी कशा पद्धतीने मदत करतायत, पोलीस अधिकारी का म्हणजे त्या विघातक बाजूनच कसे आहेत, ते या प्लांट करता मदत करायला का तयार नाही, त्याच्यामध्ये कुठेतरी चुकतंय असं मला वाटतं आणि सरकारी पक्षाचं कुणी त्याला पाठिंबा देतं काय अशी शंका निर्माण होते आहे। आणि म्हणून अध्यक्ष महोदय, यामध्ये माननीय मुख्यमंत्री आणि संबंधित विभागांनी सुद्धा यामध्ये लक्ष घालून यांचे प्रश्न सोडवले पाहिजे विकासाच्या कामाकरता, ही माझी या औचित्याच्या मुद्द्याच्या निमित्तानं मागणी आहे। अध्यक्ष महोदय, एकंदर औचित्याचे मुद्दे आता 25 मुद्दे समजा आलेत, यांचं नेमकं होणार काय? प्रोसिडिंगला आले हे खरंय, पण त्या विभागाकडे जाणार का, त्याची चौकशी होणार का आणि त्यानंतर आम्हाला उत्तर येणार, तर ते उत्तर किती दिवसामध्ये येणार? अध्यक्ष महोदय, आता समजा हे विभागाकडे पाठवण्यात येणार आहे आणि 30 दिवसात सन्मान्य सदस्यांना उत्तर सुद्धा येईल। सन्मान्य सदस्य बच्चू कडू महोदय, खरं तर माझ्या मोबाईलवर SMS आले अध्यक्ष महोदय, द्राक्ष उत्पादक शेतकरी अध्यक्ष महोदय आणि संत्रा उत्पादक आणि आंबा उत्पादक अध्यक्ष महोदय, हा पूर्ण धडीच गेला अध्यक्ष महोदय। द्राक्ष उत्पादक शेतकरी एका एकरवर 40-40 लाखाचं कर्ज घेऊन ते द्राक्ष बाग उभी करतात अध्यक्ष महोदय। त्याचा आत्महत्याचा मेसेज माझ्याकडे आला अध्यक्ष महोदय, का आपण या संदर्भात एकही निर्णय घेतला गेला नाही। आपण संत्रा उत्पादक आणि द्राक्ष आणि आंबा याच्यासाठी निर्यातीसाठी आणि मार्केटिंगसाठी अध्यक्ष महोदय एक चांगल्या प्रकारची पॉलिसी आणणं फार गरजेचं आहे आणि याच्यानं काही आपल्या देशात परिणाम नाही पडणार अध्यक्ष महोदय। आपण जर आंबा आणि द्राक्ष आणि महत्वाचे पिकं संत्रा याच्या जर मार्केटिंगसाठी, अनाशय उद्योग मंत्री इथं आहे, याच्या जर मार्केटिंगसाठी जर चांगल्या पद्धतीची पॉलिसी तयार केली तर मला वाटतं हा शेतकरी या संकटातून बाहेर निघाल, यासाठी उपाययोजना करणं अध्यक्ष महत्वाचं आहे। अध्यक्ष महोदय, प्रकल्पग्रस्त त्यांचा एक महामंडळ तयार करावं प्रकल्पग्रस्तांचं, कारण ज्यांची जमीन धरणात गेली त्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालं, घर उद्ध्वस्त झालं, शेती गेली अध्यक्ष महोदय, त्या प्रकल्पातून जे काही उत्पन्न येते त्या उत्पन्नातून त्या प्रकल्पग्रस्ताला काही देता येईल काय, याच्यासाठी एक नवीन महामंडळ जर तयार केलं अध्यक्ष महोदय तर निश्चितच त्याला आधार भेटेल। आपण आम्हाला बोलण्याची संधी दिली अध्यक्ष महोदय, धन्यवाद। सन्मान्य सदस्य जयकुमार रावल। सन्मान्य सदस्य हरीश पिंपळे। धन्यवाद अध्यक्ष महाराज।
अध्यक्ष महाराज, संपूर्ण महाराष्ट्रातल्या तालुक्यामध्ये भूमी अभिलेख कार्यालय असतात आणि या मार्फत शेती जमीन, लेआउट, प्लॉट, रस्ते, राज्यमार्ग, ग्रामीण रस्ते, खेड्याचे रस्ते मोजण्याचं काम सुरू असते. तात्काळ मोजणी आणि साधारण मोजणी. आज सगळ्या शेतकऱ्यांनी पैसे भरलेले आहेत आणि याच्यातून शासनाला इन्कम येत आहे, तरी 94,000 प्रकरणं प्रलंबित आहे. त्यामुळे विकासाला खोळा बसत आहे आणि याच्यातून रेव्हन्यू जनरेट शासनाला होते. MPSC चे 500 पद रिक्त आहे, तर ते MPSC चे तहसीलदार, SDO, नायब तहसीलदार, त्याच्यामुळे लोकांना, अधिकाऱ्यांना, आपल्या शेतकऱ्यांना चक्रा मारायला लागते. तर हे पद MPSC मध्ये 2024 मध्ये लवकर भरली पाहिजे अशी माझी विनंती आहे. प्राध्यापक, पदवीधर आज हे सुशिक्षित बेरोजगार राहिलेले आहे, शिकलेले युवक आहे, तलावातनी उडी मारून आत्महत्या करत आहे. अशा या सर्व पदवीधरांच्या 2024 मध्ये जाहिराती काढून यांना नोकरीवर समाविष्ट करावा अशी शासनाला माझी आपल्या मार्फत विनंती आहे. सन्मान्य सदस्य संजय गायकवाड, सन्मान्य सदस्य दादाराव किचे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्याला वैद्यकीय महाविद्यालय देण्याची संकल्पना या महाराष्ट्राच्या सर्वसामान्य माणसापुढे आलीत आणि त्यानुसारच मौजा तळेगाव येथे वैद्यकीय महाविद्यालय झालं पाहिजे या भावनेतूनच या ठिकाणी आजच या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो की त्यांनी या ठिकाणी जागतिक बँकेच्या अधीनस्थ इंटरनॅशनल फायनान्स कॉर्पोरेशन सोबत महाराष्ट्र शासनाच्या झालेल्या सामंजस्य करारानुसार PP तत्वावर वैद्यकीय महाविद्यालय उभारण्यास प्राधान्य देण्यात येईल आणि त्यामुळं या ठिकाणी निश्चितच मी शासनाचे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे निश्चितपणानं आभार मानतो आहे. वरुड, तिवसा, पुलगाव, धामणगाव या परिसरामध्ये कोठेही महाविद्यालय नसल्यामुळं हे अधिक महत्वाचं ठरलेलं आहे आणि तसंच आष्टी तालुक्यात ही शहीद भूमी आहे. स्वातंत्र्य लढ्यामध्ये 6 जण शहीद झालेत. त्या ठिकाणी कोणतंही शहीदांना खरी श्रद्धांजली देण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी नव्याने MIDC स्थापन करावी अशी आशयाचं पत्र मी उद्योग मंत्री सावंत साहेबांना दिलेले आहे. त्यांनी याकडे विशेष लक्ष देऊन खरी शहीदांना श्रद्धांजली व्हावी या भावनेतून MIDC ची नव्याने स्थापन करावी. शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाचा प्रस्ताव तात्कालिक या महाराष्ट्राचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री दादा यांना पत्र दिलेलं आहे. त्यांनी शासकीय महाविद्यालयास तात्काळ मंजुरी देण्याचे आश्वासन दिलेलं आहे आणि त्या आधारावरच आरबी ही मोठी कापसाची एकच सेकंद साहेब, आरबी हे कापसाची मोठी बाजारपेठ आहे. त्या ठिकाणी आरवी, आष्टी, कारंजा, तिवसा, वरुड, पुलगाव, धामणगाव या परिसरामध्ये कापसावर आधारित, सोयाबीनवर आधारित कोणतंही उत्पादन प्रक्रिया केंद्र नाहीत. त्या विशेष बाब म्हणून याकडे शासनाने विशेष लक्ष देऊन त्या ठिकाणी उत्पादन प्रक्रिया केंद्र निर्माण करावं, जेणेकरून त्या भागातील जो शेतकरी आहे त्यांचं जीवनमान सुधारण्याच्या दृष्टीनं सर्वसामान्य माणसाच्या हाताला काम मिळेल या भावनेतून निश्चित होईल. त्या भावनेतूनच या प्रश्नाकडे विशेष लक्ष द्यावं आणि ते उत्पादन प्रक्रिया केंद्र मंजूर करावी आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद. सन्मान्य सदस्य देवराव कोळी. धन्यवाद सर. महाराष्ट्र सरकारनं गडचिरोली जिल्ह्यासाठी बराच निधी दिलेला आहे. त्यामुळेच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. परंतु गडचिरोली जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद मार्फत बांधकाम विभाग, पाणीपुरवठा विभाग, सिंचाई विभाग, शालेय विभाग, क्रीडा विभाग आणि आरोग्य विभाग, NRHM विभाग आणि या जिल्हा परिषद मार्फत जे कामं होतात आणि सोबत सार्वजनिक बांधकाम विभाग, PWD, सार्वजनिक बांधकाम विभाग, आदिवासी विभाग आणि MG नरेगा आणि नगरपालिका, नगरपंचायती, पंचायत समितीच्या मार्फत किंवा वन विभागाच्या मार्फत, क्रीडा विभाग आणि MGPच्या मार्फत जेवढे काही निधी या जिल्ह्यामध्ये येतं त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे ते उद्घाटन करत नाही आणि सुद्धा त्या ठिकाणी लोकार्पण सुद्धा करत नाही. महाराष्ट्र शासनाच्या जे फलक बोर्ड लावण्याची नियमावली आहे पण अशा पद्धतीनं गडचिरोली जिल्ह्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं होत नाही. म्हणून या औचित्याच्या मुद्द्याला अनुसरून या गडचिरोली जिल्ह्यामध्ये जेवढे काही महाराष्ट्र सरकारचे असतील किंवा स्टेटचे पैसे असतील या पैशाच्या बोर्ड आणि स्थानिक आमदारांना विश्वासात घेऊन
उद्घाटन करावं आणि लोकार्पण करून लोकार्पणचं बोर्ड सुद्धा जे महाराष्ट्र शासनाचं फलक बोर्ड लावण्याची जे नियमावली दिली आहे त्यानुसार तात्काळ कारवाई करण्याची विनंती करतो. धन्यवाद. सन्मान्य सदस्य राजेश पाटील. पालघर हा आदिवासी बहुल जिल्ह्याची निर्मिती झाल्यानंतर पालघर जिल्हा प्रशासकीय मुख्यालय दिनांक 1/9/2021 रोजी पासून मौजे कोळगाव तालुका जिल्हा पालघर येथे स्थलांतरित करण्यात आले असणे, जिल्हास्तरीय कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांना अनुदान असलेले एकस्तर वेतन व प्रोत्साहन भत्ता जिल्हा कोषागार समिती पालघर यांचेकडील 23/9/21 रोजीच्या परिपत्रकान्वये बंद करण्यात आला आहे. पालघर जिल्हा मुख्यालयापासून मुख्यालय ठिकाणी संपूर्ण जिल्ह्याच्या क्षेत्रीय कारभार हाताळला जात असल्याने जिल्हास्तरीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांना देखील क्षेत्रीय स्तरावर यावे लागते. सदर जिल्हास्तरीय कार्यालय ठिकाणी शासनाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना एकस्तर वेतन श्रेणी लागू होत नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत असल्याने अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये उदासीनतेच्या भावनेतून इतरत्र बदली करण्याची मनस्थिती निर्माण होणे, परिणामी जिल्हास्तरीय कार्यालय प्रमुखांना प्रशासकीय कामकाज करण्यास अडचण निर्माण होत आहेत. सामान्य प्रशासन विभाग महाराष्ट्र शासन यांचेकडील दिनांक 13/1/2023 शासन निर्णयान्वये आदिवासी भागात कार्यरत असलेल्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना एक स्तर पदोन्नती योजनेचा लाभ पूर्वलक्षी प्रभावाने देणे अनुज्ञेय करण्यात येणे, त्याच आधारावर पालघर जिल्हा मुख्यालयात सेवारत असलेल्या राज्य शासनाच्या सर्व संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांना पूर्वीप्रमाणे एक स्तर वेतन श्रेणी अनुदान करण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून सातत्याने होत असणे, पालघर जिल्हा मुख्यालयात सेवारत असलेल्या राज्य शासनाच्या सर्व संवर्गातील अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये पसरलेली नाराजी व असंतोषाची भावना यावर शासनाने वेळीच अनुदान असलेली एकस्तर वेतन व प्रोत्साहन भत्ता त्वरित द्यावा ही शासनास विनंती आहे. आणि पालघर जिल्ह्यातील 22 गावं जी आहेत की विजेपासून पावसाळ्यात खूप अडचणी निर्माण होतात, तिथे एक महिना लाईट नसते, त्याच्यासाठी एक सेपरेट सबस्टेशन उभारणे आवश्यक आहे. त्याच्यासाठी जागा मौजे ढेकाळ येथे मंजूर असलेल्या उपकेंद्रासाठी बघितलेले आहे, तरी महसूल खात्याने ती जागा उपलब्ध करून दिल्यास या ग्रामीण भागातील आदिवासी भागातील सगळ्या लोकांचा एक विजेचा प्रश्न कायमस्वरूपी सुटेल आणि तो सोडावा अशी माझी विनंती आहे. धन्यवाद. आहेत माझी सर्व सन्मान्य सदस्यांना विनंती आहे आणि बऱ्याच लोकांना बोलायचं आहे, आपण माफक वेळेमध्ये जर मांडलं तर फार बरं होईल. सन्मान्य सदस्य अभिमन्यू पवार. धन्यवाद अध्यक्ष महोदय. महाराष्ट्रातल्या ज्वलंत विषयावर मी सध्या औषधाच्या मुद्द्याद्वारे सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. महाराष्ट्र राज्यात धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्याबाबत धनगर समाज अनेक वर्षापासून सातत्याने आंदोलन मोर्चे याद्वारे शासनाकडे मागणी करत आहे. माझ्याही मतदारसंघामध्ये 29 तारखेला शुक्रवारी मोठा मोर्चा या समाजाचा येणार आहे. अध्यक्ष महोदय, मुळातच 1956च्या अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये धनगर समाजाचा समावेश आहे, परंतु सदरील ठिकाणी धनगड असा चुकीने उल्लेख झाल्याने गेली 67 वर्षापासून धनगर समाज अनुसूचित जमातीच्या आरक्षणापासून वंचित आहे. धनगड ही जमातच महाराष्ट्रात अस्तित्वात नसल्याबद्दल तत्कालीन मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यांच्या कालावधीमध्ये राज्य शासनाच्या वतीने तसे शपथपत्र माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडे सादर केलेले आहे. धनगड व धनगर या नाम फरकाच्या वादामुळे या समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश होऊ न शकल्याने धनगड व धनगर या नावाबाबतच्या तपासणीसाठी उपसमिती स्थापन केली आहे, परंतु या समितीचा अद्याप अहवाल प्रलंबित आहे. तथापि सदरील अहवाल तातडीने सादर करण्यावर शासनाने कारवाई करावी अशी विनंती आहे. राज्यात धनगर ही जमातच अस्तित्वात नाही, धनगर ही जमात आहे. त्यामुळे धनगर समाजाच्या मागणीचा शासनाने सहानुभूतीपूर्वक विचार करून धनगर समाजाचा समावेश अनुसूचित जमातीमध्ये करावा ही मागणी मी या औचित्याच्याद्वारे करत आहे. धन्यवाद. सन्मान्य सदस्य ऋतुजा लटके. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन 1972 रोजी महाराष्ट्र सरकारने लाड पागे समिती स्थापन केली होती आणि सदर समितीच्या शिफारशीने 1974 पासून त्या स्वीकारण्यात आल्या होत्या. सदर शिफारशीमध्ये सफाईचे काम करणारे जे मेहतर, वाल्मिकी, बौद्ध, मातंग आणि अनुसूचित जातीमधील इतर अशा लोकांना वारसा हक्काने नोकरी देण्याची तरतूद आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व महानगरपालिका व नगरपालिका मधील सफाई कामगार कर्मचाऱ्यांकरता एक GR सफाई क्रमांक 2018 प्रक 46 6 क दिनांक 24 फेब्रुवारी 2023 अन्वये राज्यातील सर्व जाती धर्माचे सफाई कामगार
यांच्या वारसांना वारसा हक्काने नोकरी देण्याची तरतूद केली होती. परंतु मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने 23 मार्च 2023 रोजी सर्व सफाई कामगार यांची वारसा हक्काने नोकरी देण्यावर स्थगिती दिली. दिनांक 10 एप्रिल 2023 रोजी केवळ वाल्मिकी आणि मेहतर समाजाची स्थगिती उठवून बाकीच्या समाजावर स्थगिती कायम आहे. एप्रिल 2023 ते डिसेंबर 2023 अद्याप सदर प्रकरणी कोणतीही सुनावणी न करता केवळ पुढची तारीख देण्यात येत आहे. या निर्णयामुळे जवळपास संपूर्ण महाराष्ट्रातील 40 ते 50 हजार सफाई कामगार यांचे वारस नोकरीपासून वंचित आहेत. महाराष्ट्रातील हजारो गोरगरीब सफाई कामगारांचे घर उद्ध्वस्त झालेले आहे आणि अनेक कामगारांच्या मुलांचे वय निघून चाललेले आहे. माझी याद्वारे औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास विनंती आहे की सदर केसवरील स्थगिती त्वरित उठवण्यासाठी शासनाने प्रयत्न करावेत आणि महाराष्ट्रातील सर्व गोरगरीब सफाई कामगारांना न्याय मिळवून द्यावा ही विनंती. सन्माननीय सदस्य कैलाश गोरंट्याल. अध्यक्ष महाराज, सर ये साल मराठवाड़ा का संग्राम का अमृत वर्ष घोषित किए गए सर. संभाजी नगर के अंदर राज्य मंत्री की बैठक हुई और मराठवाड़ा पैकेज के नाम पे 15,667 करोड़ रुपए की तरतूद की सर. सर इसके अंदर दामनगांव, वैतरना, एकदरे, गोदावरी इस प्रकार के लिए 7,500 करोड़ रुपए की तरतूद की, जिसके अंदर 31,720 हेक्टेयर सिंचन के नीचे आएगा. लेकिन साहब अध्यक्ष महाराज, इसका लेकिन सही फायदा मराठवाड़ा को नहीं होने वाला है. इसका सही फायदा सिन्नर तालुके डीएमएस है और सिन्नर के तालुके, यानी पैसा मराठवाड़े के नाम पे इश्यू हो रहा है और पानी मिल रहा है सिन्नर को. यानी एक प्रकार से हमारे खत में तुम्हारा सलाम हो रहा है. मेरी रिक्वेस्ट है आपसे कि ये जो योजना है इसको कैंसिल करके ये पैसा गोदावरी खोरे में डाले. ये मेरी विनती. जय हिंद, धन्यवाद. सन्मान्य सदस्य PN पाटील. महोदय, कृष्णा खोरे महामंडळानं परवा एक जाहिरात काढली. कोल्हापूर जिल्ह्यातील जेवढ्या सगळ्या नद्या आहेत त्या नदीतनं पाणी उपसून शेतीला पाणी घेतोय. त्या पाण्याचा दर हेक्टरी 1122 रुपये होता. तो अचानक 13,600 रुपये दर केला, म्हणजे 12 पटीनं दर वाढवला. एका वेळेला ही धरणं 40-40, 50-50, एक तर धरण शाहू महाराजांच्या काळात बांधलेलं धरण आहे आणि काही कारण नसताना त्याचा दर 12 पटीने वाढवला. अशा पद्धतीची जाहिरात दिली आणि सगळ्यांना नोटीस पाठवल्या आणि त्यांना मीटर पद्धतीने मीटर बसून घ्या अशा पद्धतीचा पण सूचना आहेत सगळ्या शेतकऱ्यांना दिल्यात. आता शेतीसाठी मीटर बसून पाणी घ्यायचं आणि ते मीटर नाही बसवलं तर त्याला दंड त्याच्या डबल 13,000च्या डबल दंड करणं अशा पद्धतीची त्या ठिकाणी जाहिरात दिली आणि सगळ्यांना तशा कळवलेला आहे. तर त्याच्यावरती सरकार काय नाही देणार, गोरगरीब सरकार सामान्य माणसाला नाही देणार असं सातत्यानं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सांगतात. पण एकाएकी असे दर वाढायचं कारण काय? एक 12 पटीनं 1122 रुपयाचा दर 13,600 रुपये दर झालाय आणि तो सरकारने कमी करायला पाहिजे अशा पद्धतीची आमची विनंती आहे. सन्मान्य सदस्य विक्रमसिंग सावंत. धन्यवाद अध्यक्ष महोदय. जत तालुका हा दुष्काळी तालुका आहे आणि अध्यक्ष महोदय, माणसांच्या पिण्याच्या पाण्याच्या बरोबरच जनावरांच्या पाण्याचा आणि चाराचा मोठा प्रश्न या ठिकाणी गंभीर होत चाललाय. अध्यक्ष महोदय, जत तालुक्यात 29 गावाचे प्रादेशिक पाणी पुरवठा योजना प्रस्तावित आहे, परंतु अध्यक्ष महोदय 29 गावांना स्वतंत्र पाणी पुरवठा योजना मागणी केलेली आहे. या संदर्भात माननीय मंत्री महोदय, पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई येथे त्यांच्या निवासस्थानी दिनांक 8/11/2023 रोजी 29 गावांच्या सरपंचासह मीटिंग आयोजित केली होती आणि त्या मीटिंग मध्ये असं ठरलं होतं की स्वतंत्र योजनेसाठी पुन्हा सर्वेक्षण करावे आणि सर्वेक्षणाच्या वेळेस सरपंचांना सोबत घेण्यात यावे. या पद्धतीनेच सर्वेक्षण करण्यात आलेला असा अहवाल महाराष्ट्र जीवन प्राधिकरण सांगली यांच्याकडून सादर झालेला आहे. त्यानुसार 29 गावांना स्वतंत्र पाणी पुरवठा योजना व्हाव्यात आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, शाश्वत जलस्रोत करून तेथील तलावांना पाणी सोडण्याची संबंधित जल विभाग, जलसंपदा आणि जलसंधारण विभागाकडून लेखी घेण्यात यावे. आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, जत तालुक्यातील जे जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा आणि चाराचा जो गंभीर प्रश्न होत चाललाय त्याच्यासाठी येणाऱ्या काळात चारा छावणी किंवा चारा डेपो या ठिकाणी या शासनाकडून उपलब्ध करून देण्यात यावेत. धन्यवाद. सन्मान्य सदस्य प्रकाश आवाडे.
सन्माननीय अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रातल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना शासनाच्या कायम नोकरीत घ्यावं याच्या संबंधीचे सातत्यानं आंदोलन आहे. आशा वर्कर गेल्या कित्येक वर्षापासून सर आपण औचित्यावर बोलताय, औचित्याचं वाचून सांगतो. दाखवा, भाषण करू वाचून नका, दाखवतो, वाचा. एकच मिनिटात वाचून दाखवतो अध्यक्ष वाचा, वाचा. महाराज. अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा वर्कर यांना शासकीय सेवेत सामावून घेण्याबाबत वारंवार विनंती अर्ज करून सुद्धा निर्णय न होणे याबाबत त्या सगळ्या अंगणवाडी आणि सेविका आणि मदतनीस आणि आशा वर्कर यांच्यामध्ये पसरलेला असंतोष याबद्दल शासनाने त्वरित निर्णय घ्यावा याबाबतचा मी विनंती या निमित्तानं या औचित्याच्या मुद्द्यावर करतोय. आणि दुसरा एक अध्यक्ष दुसरा महाराज, नाही, एकच या औचित्य. आशा- सन्माननीय आशावर- सदस्य अबू आझमी. अध्यक्ष महोदय, मैं औचित्य के मुद्दे से मालेगांव चौपाली से 40 गांव फाटे तक हाईवे के दोनों तरफ रिहायशी इलाका है, इसलिए बड़ी संख्या में नागरिकों को हाईवे से सफर करना पड़ता है। इस वजह से वहां आए दिन बड़ी दुर्घटना हो रही है। दुर्घटनाओं को रोकने और लोगों को सुरक्षा के लिए आवश्यक कदम उठाने चाहिए। चंदनपुरी नाका से स्टार होटल तक पुल का निर्माण होना चाहिए। घास के पार रहने वाले लोगों के आवागमन के लिए अलग स्थान पर भूमिगत सड़क का निर्माण, सोंड गांव से स्टार होटल तक सड़क पर स्पीड ब्रेकर का निर्माण, स्थानीय लोगों के लिए सर्विस रोड का निर्माण। अधिकांश दुर्घटना स्थल सोंड गांव फाटा, लुबेक के पास होटल एवं मालेगांव चौपाली से 40 गांव फाटा तक महत्वपूर्ण स्थानों पर सीसीटीवी कैमरे लगाए जाएं। ये मांग स्थानीय लोग बहुत कई दिनों से कर रहे हैं। मेरा निवेदन है कि इस पे जल्द से जल्द कार्रवाई की जाए। मैं ये औचित्य के मुद्दे से उठाना चाहता हूं। धन्यवाद। सन्माननीय सदस्य कृष्णा गजबे, शेवटचे औचित्य. धन्यवाद सर. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यावर शासनाचे लक्ष वेधण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये तालुका आरमोरी, तालुका वळसा, तालुका कुरखेडा आणि तालुका कोरची या तालुक्यामध्ये वाचून दाखवा औचित्य. मुख्य व्यवसाय म्हणजे शेती आहे अध्यक्ष महोदय. म्हणून या शेतीमध्ये या खरीपला उच्च दर्जाचं वाण म्हणून मोहरा व इतर बारीक वाण हा शेतकऱ्यांनी शेतीत लागवड केली. पण अध्यक्ष महोदय, निसाड्याच्या वेळी मात्र एक पांढरा लोंब म्हणजेच पेरवा आपण आपल्या विभागामध्ये म्हणतो पेरवा निसाडा झाला. त्यामुळे शेतकऱ्याला खूप उत्पादनावर घट झाली. काहींना तर कापाई पण केलं नाही अध्यक्ष महोदय. आणि त्यांची चौकशी करून पंचनामे झाले शासनाकडे. ते पंचनामे त्यांचा अहवाल हा शासनाकडे पाठवलेला आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, आपण शासनाला एक सूचना द्यावी की त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई देण्यात यावी अशी आणि दुष्काळ घोषित करावी की नुकसान द्यावी भरपाई देण्यात यावी अशी शासनाला आपण निर्देश द्यावेत. जयकुमार गोरे, सन्माननीय सदस्य. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याद्वारे अध्यक्ष महोदय एका महत्वाच्या विषयावर मी लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, शिरवळ जिल्हा सातारा या 17 दिवसापूर्वी गुन्हेगारी पार्श्वभूमी असणारा अक्षय लांडगे या शिरवळच्या एका युवकाने अल्पवयीन मुलीचा विनयभंग केला अध्यक्ष महोदय. आणि या प्रकरणातून लांडगेला 7 दिवसात जामीन मिळाला. पण जामीन मिळाल्यानंतर लांडगे यांच्याकडून पीडित मुलीला वारंवार त्रास दिला जात होता. यातून आई वडिलांची बदनामी होत असल्याच्या भीतीने शनिवारी पीडित अल्पवयीन मुलीने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेनंतर पीडित मुलीच्या पालकांनी मृतदेहास पोलीस ठाण्यात घेऊन आले आणि तिथं ठाण मांडले. यामुळे वातावरण तणावाचं झालं अध्यक्ष महोदय. सांगवी येथील एक अल्पवयीन मुलगी पंढरपूर मठात असणाऱ्या शाळेत इयत्ता 9वीच्या वर्गात शिकत होती. बुधवारी 29 नोव्हेंबर 2023 रोजी नेहमीप्रमाणे शाळेला निघाली होती. ती शाळेच्या गेटवर पोहोचली असता अक्षय लांडगे याने तिचा विनयभंग करत तिचा हात धरला. या घटनेची माहिती मुलीने पालकांना दिली. त्यानंतर पालकांनी शिरवळ पोलीस ठाण्यात धाव घेतली. मुलीच्या तक्रारीनंतर अक्षय लांडगे याच्यावर गुन्हा दाखल झाला. अध्यक्ष महोदय, त्याला अटक झाल्यानंतर अक्षयचे मित्र विकास चव्हाण, निखिल चव्हाण यांनी अक्षयवर केस टाकली. या रागातून अल्पवयीन मुलगी व तिच्या आईला शिवीगाळ करत अंगावर गाडी घातली. तसेच या दोघांनी अक्षयवरील केस मागे न घेतल्यास मुलीचे अपहरण करून जीवे मारण्याची धमकी दिली. अध्यक्ष महोदय, या
प्रकारानंतर पीडित मुलगी व तिच्या आईने हा प्रकार पोलिसांना सांगितला. पोलिसांनी अध्यक्ष महोदय याच्याकडे दुर्लक्ष केलं. वारंवार त्या कुटुंबाला धमकी देण्याचा प्रकार झाला. यातून अध्यक्ष महोदय या मुलीनं शेवटी आत्महत्या केली आणि आत्महत्या करताना अध्यक्ष महोदय आत्महत्या करताना मुलीनं चिठ्ठी लिहिली आणि सांगितलं पीडित मुलीने चिठ्ठी लिहिली, यामध्ये मम्मी पप्पा माझे तुमच्यावर खूप प्रेम आहे, पण गेल्या काही दिवसात झालेल्या प्रकारामुळे व माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला आहे. मी तुमच्यासाठी काही करू शकले नाही. याला पूर्णपणे अक्षय लांडगे व त्याचे मित्र जबाबदार असून माझ्याकडे कोणताच ऑप्शन राहिला नाही. आय एम सॉरी पप्पा असा मजकूर लिहित अध्यक्ष महोदय त्या इयत्ता 9वीच्या वर्गातल्या मुलीने आत्महत्या केली. अध्यक्ष महोदय वेळीच पोलिसांनी लक्ष घातलं असतं. त्या मुलांच्यावर अशा अनेक कंप्लेंट्स होत्या. जर तातडीनं त्याच्यावर कारवाई केली असती अध्यक्ष महोदय या 9वीच्या मुलीला आत्महत्या करायची वेळ आली नसती. अध्यक्ष महोदय तातडीनं अध्यक्ष महोदय पोलिसांना शासनाच्या मार्फत सूचना जाऊन संबंधितावर तातडीनं कारवाई अध्यक्ष महोदय केली पाहिजे. त्यासाठी शासनाने सूचना द्याव्यात खाली पोलिसांना. अशा पद्धतीची भूमिका औचित्याच्या मुद्द्याच्या वतीनं लक्षवेधी क्रमांक 13. आता जे असतील त्यांच्या लक्षवेधी क्रमांक 13. अध्यक्ष महोदय, माझे सन्माननीय आपल्या माध्यमातून उद्योग मंत्र्यांना एक विनंती आहे की नवीन MIDC आपली डिक्लेअर झालेली ती लवकर केव्हा सुरू होईल आणि नवीन उद्योगास काय आपण उपाययोजना केलेली याचा खुलासा करावा अशी विनंती. अध्यक्ष महोदय, जळगाव जिल्ह्यामध्ये कुसुंबे, जामनेर, बडगाव, पाचोरा आणि मुक्ताईनगर या 4 ठिकाणी नव्यानं MIDC करण्याचा निर्णय हा MIDCने घेतलेला आहे. जामनेरमध्ये सन्माननीय मंत्री महोदय गिरीश महाजन साहेबांनी देखील एक विनंती केली होती की तिथल्या जागेचे दर कमी करावेत. ते देखील पुढच्या बोर्डामध्ये जाऊन आम्ही दर निश्चित करणार आहोत. आणि सन्माननीय सदस्यांनी डबल टॅक्सेशनचा जो विषय लक्षवेधीमध्ये मांडलेला आहे त्या संदर्भामध्ये ACS नगर विकास सचिव, नगर विकास आणि उद्योग विभागाचे सचिव अशी 3 लोकांची समिती करून 30 दिवसाच्या आत त्याचा अहवाल घेतला जाईल आणि उद्योजकांना आणि तिथल्या ग्रामपंचायत किंवा नगरपंचायतीतल्या लोकांना डबल टॅक्सेशन होऊ नये याची दक्षता शासन नक्की घेईल. आपल्या दालनात एक बैठक लावली तर जे छोटे छोटे इश्यू आहे ते लवकर मिटतील अशी विनंती माझी. मंत्री महोदय लांब उत्तर द्या. बैठकीचं आयोजन केलं जाईल. धन्यवाद. प्रश्न विचारा. संजय सावकर देतो. अध्यक्ष महोदय, जळगाव जिल्ह्यामध्ये 4 प्रश्न तुम्ही विस्तृतपणे विचारा तुमच्या मनात जे असेल ते. हो, बिलकुल विस्तृतपणे. अध्यक्ष महोदय, जळगाव जिल्ह्यामध्ये उद्योग वाढावे म्हणून ज्याप्रमाणे मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये विजेमध्ये सूट दिली जाते, आम्ही वारंवार मागणी करतोय की जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या इंडस्ट्रियल झोन आपण डिक्लेअर केलेले आहे तिथे जर उद्योग वाढवायचे असतील तर जसं विदर्भात आणि मराठवाड्यामध्ये आपण विद्युत देयकामध्ये जी सूट दिलेली आहे, विशेष सूट, ती आपण या जळगाव जिल्ह्यातील उद्योजकांसाठी देणार का? नंबर 1 प्रश्न. आणि अध्यक्ष महोदय, प्रॉपर्टी टॅक्स हा फक्त जळगावात नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये महापालिका क्षेत्र असेल किंवा नगरपालिका क्षेत्र असेल तिथे प्रॉपर्टी टॅक्स हा डबल आकारला जातो. अध्यक्ष महोदय, म्हणजे एका बाजूला आपण उद्योग वाढवायचा विचार करत असतो परंतु हा प्रॉपर्टी टॅक्स डबल येत असल्यामुळे उद्योग उलट बाहेर जात आहे. म्हणून हा जो प्रॉपर्टी टॅक्स आहे तो कमी करण्यासाठी मी शासकीय बिल पण आणलेला अध्यक्ष महोदय. त्या बिलावर चर्चा अजून झालेली नाही आहे. म्हणून हा प्रॉपर्टी टॅक्स जो आहे तो एक तर सुविधा MIDC देते तर MIDC ने घ्यावा तो टॅक्स. जर महापालिका किंवा नगरपालिका किंवा ग्रामपंचायत ते जर सुविधा देत असतील तर त्यांनी घ्याव्या. परंतु डबल टॅक्स मुळे अध्यक्ष महोदय उद्योग बाहेर जात आहे. त्याच्यामुळे हा टॅक्स आपण कमी करून याची मीटिंग कधी घेणार आहात? सन्माननीय मंत्री, टॅक्सेशनच्या बाबतीमध्ये जो मुद्दा मांडला त्याचं उत्तर मी सुरुवातीलाच दिलंय. आमचा विभाग आणि MIDC देखील या मताशी सहमत आहे की 2 ठिकाणून टॅक्स गोळा केला जातोय. या संदर्भात नगरविकास खात्याचे जे ऍडिशनल म्हणजे असीम गुप्ता जी आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली ही आम्ही कमिटी नेमतोय. 2 त्याच्यामध्ये सचिव राहतील. 30 दिवसाच्या आत त्याच्यामध्ये अहवाल आम्ही घेऊ आणि लवकरात लवकर हे डबल टॅक्सेशन जे आहे ते रद्द करून
एक टॅक्सच कसा त्याच्यात तिथे राहील यासाठी प्रयत्न करू. सन्मान्य सदस्य जयकुमार गोरे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांच्या परवानगीनं मी थोडासा या लक्षवेधीच्या स्कोपच्या बाहेरचा प्रश्न अध्यक्ष महोदय विचारतोय आणि मंत्री महोदयांच्या अध्यक्ष महोदय तशी परवानगी आहे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना धन्यवाद मी देईन पहिला की MIDCच्या माध्यमातून खूप चांगलं काम या महाराष्ट्रामध्ये मंत्री महोदयाच्या माध्यमातून होते. त्यामध्ये माझा मान खटाव हा दुष्काळी तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये मसवडच्या MIDC संदर्भात मंत्री महोदयांनी खूप पॉझिटिव्ह भूमिका घेतली आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीनं केंद्र सरकारकडे एक MIDC च्या संदर्भातली मसवड MIDC संदर्भातली शिफारस केलेली आहे. अध्यक्ष महोदय, आपण निर्णय घेतलेला आहे, आपलं खूप खूप अभिनंदन. परंतु केंद्र सरकारकडे याचा पाठपुरावा करून संबंधित MIDCला केंद्र शासनाची मान्यता मिळण्यासंदर्भात शासन तातडीनं कारवाई करेल का, अशा पद्धतीचा प्रश्न अध्यक्ष महोदय या निमित्तानं माझा मंत्री महोदयांना आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जी जागा सांगितली त्या ठिकाणी एक फार मोठा कॉरिडॉर होतोय आणि तसा सकारात्मक प्रस्ताव हा शासनाकडनं दिल्लीला गेलेला आहे. सन्माननीय केंद्रीय मंत्री पियुष गोयल साहेबांची देखील चर्चा झालेली आहे. वेळ पडल्यास त्यांच्याबरोबर बैठक देखील घेण्यात येईल आणि लवकरात लवकर हा जो कॉरिडॉर आहे त्याचं ॲक्विएशन सुरू करायचं आहे, ते ॲक्विएशन आम्ही सुरू करू. सन्मान्य सदस्य बच्चू कडू. अध्यक्ष महोदय, खरं तर आपण पाहतोय का सगळे उद्योग हे मोठ्या शहरात जातात. तुम्ही जर पूर्ण आढावा घेतला अध्यक्ष महोदय तर चाकण फुल झालं, औरंगाबाद फुल होत आहे आणि एकाच बाजूने सगळे उद्योग जात असल्यामुळं गर्दी जे होत आहे. आता पुण्याला तुम्ही जर गेले तर पुण्यातले काही लोक असे म्हणतात का आता आमच्याकडे उद्योग नको, अशी अवस्था आली. दुसरीकडे उद्योगाची व्यवस्था आपण पाहतोय अतिशय वीक. म्हणजे अशी पहिले म्हण होती अध्यक्ष महोदय का काही भागामध्ये एका कंपनीहून गोटा मारला तर तो दुसऱ्या कंपनीवर पडते. आमच्या इकडे कंपनीजनी गोटा मारले अध्यक्ष महोदय. आणि मग या सगळ्या संदर्भात अध्यक्ष महोदय का अमरावती विभागामध्ये असेल काही जे काही अतिशय जसं जळगाव असेल जो मोठा उद्योगाचा बॅकलॉग आहे याच्यासाठी काही आपण अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात काही उद्योगांसोबत मिटिंग घेऊन MIDC मध्ये काही सवलती देऊन विद्युतची असेल अधिक काय असणार पाण्याच्या संदर्भात असेल तर या संदर्भात मला वाटतं एक वेगळं धोरण किंवा तशा पद्धतीचे निर्णय घेणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा प्रश्न असा आहे का आपण जिल्ह्याला MIDC करतोय, तालुक्याला अजूनही मजबूतीनं आपण अजूनही करत नाही आणि त्याच्यापेक्षा खाली अध्यक्ष महोदय का जी गावं 20-20 हजार लोकसंख्येची आहे. पहिले महात्मा गांधीजी म्हणायचे अध्यक्ष महोदय का ग्राम उद्योग जिथपर्यंत गावात उद्योग उभा राहत नाही तोपर्यंत ही खेडी समृद्ध होऊ शकत नाही. मग जर 20 हजार लोकसंख्येच्या गावात लहान लहान ग्राम उद्योगाच्यासाठी लहान लहान MIDC सुरू केल्या. तुमच्याकडे दोनही खाते आहे म्हणजे दोनही याच्यात जर आपण जर केलं मग बचत गटाचे काही उद्योग सुरू करता येईल का. तर 20-20, 10-10 एकरावर जर आपण एक चांगल्या प्रकारचे एखादा तालुका प्रायोगिक तत्वावर जर आपण काही विषय घेतला तर अध्यक्ष महोदय एक 20 हजार लोकसंख्येचं गाव आणि तिथं लहान ते अतिक्रमण करतात, तिथं काही व्यवस्था नसते आणि मग तशा पद्धतीचं काही करता येईल काय याचाही विचार केला पाहिजे. आपण काही जमिनी अतिशय अल्प दरात घेतल्या, काही शेतकऱ्याची पूर्ण वाट लागून गेली अध्यक्ष महोदय. आता त्याच्यातून भरमसाठ उत्पन्न तुम्ही कमावलं तर अशा शेतकऱ्यांचे ज्याचे अतिशय अल्प दरात शेतकऱ्याची जमीन घेतली त्याला कधी आपल्याला काही मदत करता येईल का याचा विचार आपण करावा. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य बच्चूभाऊंनी जो शेतकऱ्यांच्या संदर्भातला या ठिकाणी मुद्दा मांडला. आपल्याला माहिती आहे की MIDCचे काही नियम पूर्वी लागू होते की एकदा नोटिफाय झाल्यानंतर 40 वर्षानंतरच ती डिनोटिफाय करायची. मला सांगताना आनंद होतो की शेतकऱ्यांवर हा कायमस्वरूपी अन्याय होऊ नये यासाठी जर एखाद्या इंडस्ट्रियलिस्टला आपण जागा दिली आणि त्याच्यानंतर 15 वर्ष त्यानं जर काही केलं नाही म्हणजे ती जर डिनोटिफाय केली नाही तर 40 वर्षाची अट जी आहे ती 15 वर्षावर आणून आम्ही ती डिनोटिफाय करण्याचा आता निर्णय करतोय आणि त्याच्यातनं शेतकऱ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचा दिलासा मिळेल. आणि दुसरं जे आपण सांगितलं की छोट्या छोट्या तालुक्यामध्ये या MIDC झाल्या पाहिजेत. मी आपल्या देखील जिल्ह्यामध्ये तालुक्याच्या स्तरावर MIDC करण्याचा प्रयत्न करतोय. अनेक ठिकाणी लँड ॲक्विजिशन चालू आहे. आता ज्या सन्माननीय सदस्यांनी जळगावचा हा प्रश्न विचारला त्यांच्या ठिकाणी 5 ठिकाणी तालुक्याच्या स्तरावर आपण MIDC करतोय. आणि विजेच्या दराचा संदर्भातला आपला जो मुद्दा आहे किंवा सावकारी साहेबांचा जो मुद्दा आहे याच्या संदर्भामध्ये आपले MIDC जे आपण भाग केले 295 आपले जे MIDCs आहेत
त्याचे आपण भाग केलेले आहेत A, B, C, D आणि D+. तर त्या पद्धतीने आपण इन्सेंटिव्ह देत असतो. तर नक्की जळगावच्या बाबतीमध्ये उद्योग जास्त कसे येतील यासाठी अजून काय अधिकचं धोरण करावं लागलं तर ते देखील करण्याची शासनाची तयारी आहे. सन्मान्य सदस्य. अध्यक्ष महोदय, हा जळगावच्या शहरातील MIDC संदर्भात आहे. अध्यक्ष महोदय, हे जे सन्मान्य सदस्य बच्चू कडू साहेब बोलले की काही ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री येते आणि शहरांमध्ये येते आणि तिथे कंजेशन होतं. अध्यक्ष महोदय, त्यांना इंडस्ट्री नकोय आणि म्हणून महाराष्ट्र राज्यामध्ये समान विकासाचं डेव्हलपमेंट झालं नाही. काही जिल्हे जे आहेत आमचे धुळे नंदुरबार सारखे फार मागासले राहिले. अध्यक्ष महोदय, मागच्या काळामध्ये नरडाणा MIDC आमच्याकडे डेव्हलप झाली, पण त्या नरडाणा MIDC मध्ये सर्व जे पोल्युशन वाले आहेत ते सगळे तिथे युनिट आले. अध्यक्ष महोदय, आणि एकीकडे 2400 कोटीचा माननीय मोदी साहेबांच्या माध्यमातून जलसिंचनाचा प्रकल्प होतोय आणि त्या शेतांवर इंडस्ट्री पोल्युशनचे येतात. अध्यक्ष महोदय, आणि म्हणून ही फार मोठी अडचण तिथे निर्माण झाली. दुसरा विषय अध्यक्ष महोदय, दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर संदर्भात मागच्या 15 वर्षापासून चर्चा आहे. अध्यक्ष महोदय, पूर्ण देशामध्ये वेगळ्या वेगळ्या ठिकाणी होतात, परंतु धुळे सारखा मागासलेल्या जिल्ह्यामध्ये दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर संदर्भात कुठलीही हालचाल झाली नाही. अनेक मंत्री आले, अनेक मंत्र्यांनी आश्वासन दिलं, पण त्या बाबतीत कुठल्याही काही गोष्टी झाली नाही. हा दुसरा विषय. आणि अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस आपण योजना डिक्लेअर करतो सातत्याने विदर्भ मराठवाड्याच्या बाबतीत बोलतो अत्यंत 15,000 रुपये हेक्टरी 2 हेक्टर पर्यंत असा धानाला बोनस दिला होता. या वर्षी तो 15,000 वरनं 20,000 रुपये आपण केलेला आहे आणि 1400 कोटी रुपये हे धानाच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी आपण देतो आहोत. खरं म्हणजे आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणी वस्त्रोद्योगाचे जे झोन तयार केले आहेत त्या झोन मध्ये आपण 4 झोन तयार केले आहेत. कापूस उत्पादनाच्या आधारावर हे 4 झोन आहेत आणि तिथल्या वेगवेगळ्या सवलती आपण दिलेल्या आहेत. यातल्या झोन क्रमांक 1 मध्ये विदर्भाला ठेवण्यात आलेला आहे, त्यामुळे विदर्भाला त्याचा मोठा फायदा होताना आपल्याला पाहायला मिळेल. खरं म्हणजे अनेक विषय या ठिकाणी मांडण्यासारखे आहेत, पण मी एवढं सांगू इच्छितो की हे सरकार आल्यापासून या सरकारचं विदर्भाकडे पूर्ण लक्ष आहे. जलसंपदाच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात आपण मंजुऱ्या दिल्या आहेत, पैसा दिलाय, काम आपण करतो. विदर्भातल्या शेतकऱ्याला या ठिकाणी फायदा झाला पाहिजे अशा प्रकारच्या योजना आपण राबवतो. आता तर आपल्याला कल्पना आहे महाराष्ट्रामध्ये कृषी सौर वाहिनीची योजना आपण सुरू केलेली आहे. मला विश्वास आहे की येत्या 3 वर्षामध्ये विदर्भासहित महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला दिवसा 12 तास वीज आपण देऊ शकू अशा प्रकारची व्यवस्था आपण त्या ठिकाणी केली आहे. आणि म्हणून मी मनीषाताई तुमचं आणि प्रवीण भाऊ तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो की तुम्ही विदर्भाची चर्चा या ठिकाणी उपस्थित केली. आणि मला विश्वास आहे इतरही आमच्या विरोधी पक्षांनी देखील चांगले मुद्दे मांडले आहेत. माझ्या बोलण्यात काही मुद्दे कदाचित सुटले असतील, पण चिंता करू नका. भाषणात मुद्दे सुटले तरी मनातनं मुद्दे सुटू शकत नाही, कारण मनात विदर्भच आहे. त्यामुळे काही अडलं असेल तर ते देखील आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. मी एवढंच बोलतो आणि सुधीर भाऊंना काही झाले तुमचे सगळे उत्तर, त्यामुळे आता सुधीर भाऊचे उत्तर मीच दिलंय असं समजून या प्रस्तावावर मी माझं भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. अधिवेशनाचं कामकाज जवळजवळ संपत आलेलं आहे, पण राईट टू रिप्लाय आहे विरोधी पक्ष नेत्यांचा आणि मनीषा कायंदे यांचा. त्याप्रमाणे सभापती महोदय, आणि एक विधेयक बाकी आहे तर जरा त्यालाही खरं तर अंतिम आठवडा विदर्भ 259 सगळं एकत्र उत्तर मान्य उपमुख्यमंत्री महोदयानं दिलं. आरोग्य व्यवस्थेचा मुद्दा उपस्थित केला होता. याच्याविषयी कुठेही पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राच्या याच्याविषयी कुठेही खुलासा आलेला नाही. सिंचनाच्या बाबतीत आमचा मुद्दाच आहे, आमच्या ठरावातच असं लिहिलं होतं की 2 वर्षात घोषणा खूप झालेल्या, प्रत्यक्षात काम नाही. हा आमचा मुद्दा होता. घोषणा खूप झालेल्या आहे. म्हणूनच तुम्हीही हेच सांगितलं भाषणात की असं असं आम्ही करणार आहोत, एवढा निधी देणार आहोत, परंतु दादा बोलू द्या ना.
त्याच्यामुळं घोषणा आपण भरपूर केल्या. आमचा मुद्दाच तो आहे या सगळ्या याच्यामध्ये ठरवत की आपण घोषणा या 2 वर्षात प्रचंड केलेल्या आहेत, पण काही गोष्टीकडं आपण दुर्लक्ष केलेलं दिसतं. जसं सिंचनाच्या बाबतीत हा विदर्भ आजही 25% आहे. ज्या काही प्रस्तावाचा आपण उल्लेख केला, मी जास्त त्याच्यात डिटेलमध्ये जात नाही, कारण याच्यावर चर्चा चांगली सगळी झालेली आहे. विशेषतः जिगाव प्रकल्पाविषयी तो कधीचा आहे, आधी कोणतं काम झालं आणि आता कोणतं काम होतं. कृषी पंपाची स्थिती जर बघितली तर विदर्भामध्ये हाही मुद्दा आम्ही उपस्थित केला की फक्त 20% कृषी पंप या विदर्भात आहे. मागणी असूनही विदर्भातील शेतकऱ्यांना ते मिळत नाही. त्याच्यानंतर दर, विदर्भात याचं प्रोडक्शन विजेचं मोठ्या प्रमाणावर आहे, परंतु याचे दर मोठे असल्यामुळं उद्योगधंदे विदर्भातले बाहेर जात आहे, हा एक मुद्दा आम्ही मांडलेला आहे. त्याच्यानंतर सर्वाधिक वीज निर्मिती करणाऱ्या चंद्रपूर जिल्ह्यात फक्त 0.5% कृषी वीज मिळते, हा मुद्दा आम्ही मांडलेला आहे. आणि संपूर्ण विदर्भाचा जर विचार केला तर 13% आणि उर्वरित महाराष्ट्राला इतर वीज जाते, हा मुद्दा आम्ही मांडला होता. त्यानंतर इंडस्ट्रीचा मुद्दा याच्यामध्ये घेतलेला होता की आज या विदर्भात असलेल्या इंडस्ट्रीची जर संख्या बघितली तर विदर्भाच्या पेक्षा इतर महाराष्ट्रात 6 पट असावी. महाराष्ट्र तर आपला वेगाने पुढे गेलाच पाहिजे, परंतु विदर्भाची स्थिती मी या संदर्भात सांगतो. वीज वापराची स्थिती जर याच्यात जर बघितली तर विदर्भाची मी आधीच हा मुद्दा सांगितलेला आहे. थोडक्यात सांगण्याचा मुद्दा की मी प्रामुख्यानं विदर्भाचे हे मुद्दे मांडलेले होते. कामकाजाची वेळ आजचं कामकाज संपेपर्यंत वाढवते. वैधानिक विकास मंडळाचा मुद्द्याचं क्लेरिफिकेशन माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी करण्याची आवश्यकता होती, परंतु वैधानिक विकास मंडळाविषयी कोणती सुस्पष्ट भूमिका मांडली. आणि सगळ्यात महत्वाचं आरोग्य व्यवस्था, कारण मागच्या काळात महाराष्ट्रात ज्या ज्या घटना घडल्या, आजही औषध खरेदी जेवढं बजेटमध्ये 30%, 40% आता नव्यानं केलं गेलं, अजून झालं नाही झालं मला माहिती नाही, पण तेवढीच औषध खरेदी होते. आणि त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या सगळ्या हॉस्पिटलची परिस्थिती अतिशय वेगळ्या पद्धतीची आहे. लोकांना डॉक्टर औषधं देतात, आपण मोठ्या घोषणा करतात, 5 लाख रुपयाचा सगळ्यांना मोफत इलाज करण्याची घोषणा केली, तर याची महाराष्ट्रात कुठेही अंमलबजावणी नाही. हे मुद्दे मी मांडले होते. मला वाटतं याचा रिप्लाय आला असता तर बरं झालं असतं. मी आता दोन्ही राईट टू रिप्लाय लागोपाठ देऊ का? म्हणजे प्रवीण दरेकर बोलून मग एकदमच उत्तर द्या. एका मिनिटात यांचं सांगून देतो की मान्य विरोधी पक्ष नेते, मी सांगताना 1.5 वर्षात कोणती कामं पूर्ण केली हे देखील मी सांगितलेलं आहे, कुठले कुठले प्रकल्प आम्ही पूर्ण केलेले आहेत. पण आपल्याला कल्पना आहे की शेवटी सिंचनाचे प्रकल्प हे काही 1-1.5 वर्षात पूर्ण होत नाहीत. सिंचनाच्या प्रकल्पाला 4-5 वर्ष त्या ठिकाणी लागतात. विजेच्या सवलतीच्या संदर्भात आपण जो मुद्दा मांडला तो बरोबर आहे. मुळामध्ये आपण मागचं आमचं सरकार असताना वीज सवलत दिली होती. मध्यंतरीच्या काळात महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर ती वीज सवलत कमी केलेली आहे. आता नव्याने ती वीज सवलत कशी द्यायची याची एक आपण समिती तयार केली आहे. त्या समितीचा रिपोर्ट घेऊन विदर्भ आणि मराठवाड्याला जी वीज सवलत मागच्या सरकारमध्ये होती तीच वीज सवलत पुन्हा कशी द्यायची, पण त्याचा गैरउपयोग होऊ द्यायचा नाही, असा प्रयत्न हा आपला चाललाय. आणि वैधानिक विकास मंडळाच्या संदर्भात आपण त्याचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवलेला आहे. आम्ही पाठपुरावा करतोय. नक्की आम्ही वैधानिक विकास मंडळ तयार करू. सन्मान्य प्रवीण दरेकर, बघा मनीषा कायंदेचं नाव पहिलं होतं, पण महिलांचं मन किती मोठं असतं बघा, कधी दिलं नसतं महिलेला. आपलं मन केवढं विशाल आहे सभापती. नाही ते सारखं असंच करायला लावा. सभापती महोदय, सभापती महोदय, महायुती सरकारमध्ये समन्वय किती आहे त्याचं ते उदाहरण आहे. कारण प्रस्ताव आमच्या तिन्ही पक्षाचे येतात आणि त्याच्यामुळे आम्ही मनीषाताईंचं, शिवसेना आमच्या शिंदे साहेबांचं या गटाचा प्रस्ताव युतीतल्या म्हणून त्यांचं पहिलं नाव आहे. आणि त्यांचं मन मोठं आहे की त्यांनी सांगितलं तुम्ही राईट टू रिप्लाय द्या. त्याच्यामुळे महाविकास आघाडीने अशा प्रकारचा सुसंवादाचे थोडा धडा आमच्या सरकारकडून घ्यावा. मी 3-4 सूचना बोलले ना. सभापती महोदया, 10 मिनिटं बोलले. उपमुख्यमंत्री महोदय, सभापती महोदय, माननीय उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्र्यांच्या नजरेत 4 विषय मी फक्त आणू इच्छितो. एक मिनिटात शॉर्टकट फक्त मांडतोय. समृद्धी महामार्गालगत समृद्धी महामार्ग आपण केलेला आहात, दोघांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. त्याच्या आजूबाजूला हायवेला जे मॉल होतील किंवा छोटे छोटे जे व्यवसाय उभे राहतील ते आजूबाजूच्या जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या लोकांनाच मिळतील. अशा प्रकारची व्यवस्था करा. त्यांना लागणारा अर्थपुरवठा, सवलती वगैरे देऊन
म्हणजे जो उद्देश आपला आहे समृद्धी हा विकासाचा महामार्ग विदर्भाचा आहे, तर बेरोजगारी दूर व्हायला याचा उपयोग होईल, ही एक मागणी. दुसरी, आपल्याकडे तीर्थक्षेत्र खूप आहेत, पर्यटन स्थळं खूप आहेत, एक इंटिग्रेटेड टुरिझमचा प्रोग्राम त्या ठिकाणी आपण करावा. आणि तिसरी मागणी जी मनीषाताई मीही सातत्यानं करतोय, फिजिबिलिटीचा विषय आहे. दादा अर्थमंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत. तर फिल्म सिटी जसं आमच्या गोरेगावला आहे तशा अर्थानं निसर्ग संपदा आहे, चांगल्या प्रकारचं जंगल मुंबईत बनवायचं म्हटलं तर करोडो रुपये लागतात. इथे निसर्गच आहे, तर त्या अर्थानं रामोजी फिल्म सिटीच्या धर्तीवर कमी खर्चात अशा प्रकारचा प्रकल्प उभा करता आला. आणि शेवटची मागणी, कौशल्य विकास मंत्री या ठिकाणी आहेत सुधीर भाऊ, आणि कौशल्य विकास मंत्री आहेत. विश्वकर्मा योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आणली. 12 बलुतेदार गावात राहत असतात, आपण हायवे केलेला आहात, तर कौशल्य विकास केंद्र करून विदर्भातील 12 बलुतेदारांसाठी प्रशिक्षण देऊन त्यांच्या रोजगाराची, त्यांच्या व्यवसायाची व्यवस्था करण्यासाठी सरकारने भूमिका घ्यावी. अशा प्रकारच्या 4 मागण्या या ठिकाणी आहेत. तुम्ही द्या ना उत्तर. सुधीर उत्तर देतात. सन्माननीय सदस्य प्रवीण दरेकरजी व मनीषाताई कायंदे सर्व सदस्यांनी विदर्भावर आस्था दाखवत विदर्भाच्या विकासासंदर्भात जे म्हणून प्रश्न मांडले त्या प्रश्नाच्या संदर्भात विदर्भाच्या विकासाच्या एक सूक्ष्म नियोजनाचा प्लॅन तयार करण्याच्या दृष्टीने शासन पुढाकार घेईल. यामध्ये सांस्कृतिक, उद्योग, कृषी, रोजगार, सिंचन या सर्वच क्षेत्राचा एक सर्वंकष अभ्यासही केला जाईल. ॲडव्हान्टेज विदर्भाच्या माध्यमातून या विदर्भाला जगाच्या शोकेसमध्ये सन्मानाचं स्थान मिळावं या दृष्टीने निश्चितच काही निर्णय विदर्भाच्या भूमीत केले जाईल. आणि मी मनीषाताईंना, दरेकर साहेबांना आणि इतर सर्व सन्माननीय सदस्यांना धन्यवाद देतो की मनीषाताई असं म्हणतात की स्त्रीला सासरची जेवढी काळजी असते तेवढीच माहेरची असते, आणि ती आपण आपल्या या विदर्भाच्या प्रेमापोटी सिद्ध केली. आपण जे प्रश्न मांडलेत, वेळेच्या अभावी आमचे मिटकरी साहेबांनी काही प्रश्न मांडलेत, वंजारी साहेब, खरं तर आपण याच्या संदर्भामध्ये सदस्यांनी विदर्भाचे प्रश्न मांडले नाहीत हे खंत व्यक्त केली. पण ही खंत व्यक्त करताना आपण विसरलात की विरोधी पक्षामध्ये आपण होता, आपण या संदर्भामध्ये लक्षवेधी किंवा विविध आयुधांचा उपयोग करायला हवा होता. पण मुंबईच्या नेत्यांच्या सोबत जरा तुमच्यामध्ये बदल झाला. थोडंसं तुम्ही आमच्याही संगतीचा लाभ घ्या, म्हणजे विदर्भाच्या बाबतीमध्ये हा कागद वाचण्याची आवश्यकता पडणार नाही. हे पहा, सभागृहाला मला विनंती करायची की आता अगदी काम संपत आलंय, प्रत्येक जणाचा आज काही ना काही बिझनेस झालेला आहे, तर एक शेवटचं आजच्या दिवसाचं आणि अधिवेशनातलं विधेयक आहे 61 क्रमांकाचं, तर ते आपण परवानगी द्यावी सगळ्यांनी. आणि त्याच्यावर आता आपण आधी जशी विधेयकं केली तेच हेतू उद्दिष्ट फक्त वसईला आहे ते, तर त्यामुळे सभागृहाने प्रस्तावावर विचार केला आहे. सभापती महोदय, महाराष्ट्र विधानसभाचे संमत केलेले सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 61 युनिव्हर्सल स्किल टेक विद्यापीठ वसई विधेयक 2023 आपल्या अनुमतीने मांडतो. विधेयक मांडण्यात आले. प्रभारी मंत्री. सभापती महोदय, महाराष्ट्र विधानसभाने संमत केलेले 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 61 युनिव्हर्सल स्किल टेक विद्यापीठ वसई विधेयक 2023 विचारात घ्यावे असा प्रस्ताव मी आपल्या अनुमतीने मांडतो. काल मध्ये भाषण करायची माननीय सभापती महोदय काही गरज नाही, काल भाषण केलं होतं. प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 61 युनिव्हर्सल स्किल टेक विद्यापीठ वसई विधेयक 2023 विचारात घ्यावे. प्रश्न असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 61 युनिव्हर्सल स्किल टेक विद्यापीठ वसई विधेयक 2023 विचारात घ्यावे. काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमत आहे. विधेयक विचारात घेण्यात आले. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 53, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचा भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमत आहे. खंड 2 ते 53, खंड 1 आणि संपूर्ण शीर्षक हेतुवाक्य विधेयकाचा भाग झाले. प्रभारी मंत्री.
महोदय, महाराष्ट्र विधानसभा ने सम्मत केलेले 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 61 युनिव्हर्सल स्किल टेक विद्यापीठ वसई विधेयक 2023 संमत करण्यात यावे. प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 61 युनिव्हर्सल स्किल टेक विद्यापीठ वसई विधेयक 2023 संमत करावे. प्रश्न असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 61 युनिव्हर्सल स्किल टेक विद्यापीठ वसई विधेयक 2023 संमत करण्यात यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे. महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 61 युनिव्हर्सल स्किल टेक विद्यापीठ वसई विधेयक 2023 संमत करण्यात आले. आजच्या कामकाज पत्रिकेवरील विरोधी पक्षाचा नियम 260चा 9 क्रमांकावर असणाऱ्या प्रस्तावावर वेळाभावी चर्चा होणार नाही. तसेच अर्धा तास चर्चा श्री प्रवीण दरेकर आणि श्री अंबादास दानवे यांच्या अर्धा तास चर्चा पुढे ढकलण्यात आलेला आहे. सर्व कालावधीतील कामकाजाचा आढावा सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय खाली गेलेले आहेत. ठीक आहे. नागपूर हिवाळी अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. आजच्या दिवसाचे कामकाज संपलेले आहे. मी सत्र कालावधीतील कामकाजाचा आढावा आता सदनासमोर ठेवते. एकूण बैठकींची संख्या 10. प्रत्यक्षात झालेले कामकाज 71 तास 9 मिनिटे. रोजचे सरासरी कामकाज 7 तास 6 मिनिटे. मंत्री उपस्थित नसल्यामुळे वाया गेलेला वेळ निरंक. अन्य कारणामुळे वाया गेलेला वेळ 50 मिनिटे. मंत्र्यांचा परिचय काही झाला नाही त्यामुळे तो निरंक आहे. नवनिर्वाचित सदस्यांचा परिचय निरंक. अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आले 3. शोकप्रस्ताव 3. तारांकित प्रश्न. प्राप्त झालेल्या प्रश्नांची संख्या 1819. स्वीकृत झालेल्या प्रश्नांची संख्या 452. उत्तरित झालेल्या प्रश्नांची संख्या 47. अतारांकित प्रश्न. प्राप्त झालेल्या प्रश्नांची संख्या 4. तारांकित प्रश्नातून अतारांकित झालेल्या प्रश्नांची संख्या 380. प्राप्त झालेल्या उत्तरित प्रश्नांची संख्या मागील सत्रातील स्वीकृत प्रश्नांसह 200. अल्पसूचना प्रश्न. प्राप्त झालेली संख्या निरंक. स्वीकृत झालेली संख्या निरंक. उत्तरित झालेली संख्या निरंक. सार्वजनिक महत्त्वाच्या बाबी संबंधी प्रश्नांच्या उत्तरातून उद्भवलेल्या अर्धा तासाच्या चर्चेच्या सूचना. प्राप्त झालेली संख्या 24. स्वीकृत झालेली संख्या 14. पण चर्चा याच्यावर झालेली नाही, निरंक आहे. इतर बाबी ज्या आहेत अर्धा तासाच्या सर्वसाधारण. प्राप्त झालेली संख्या 37. स्वीकृत झालेली संख्या 25. चर्चा झालेली संख्या 6. महाराष्ट्र विधान परिषद नियम 93च्या सूचना. एकूण प्राप्त सूचना 70. स्वीकृत सूचनांची संख्या 20. सभागृहात निवेदने झालेल्या सूचनांची संख्या 7 आणि सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आलेली एकूण निवेदने 12. महाराष्ट्र विधान परिषद 260 अन्वय प्रस्ताव. प्राप्त झालेल्या प्रस्तावांची संख्या 3. चर्चा झालेल्या प्रस्तावांची संख्या 2. महाराष्ट्र विधान परिषद 289 अन्वय प्रस्ताव 42. प्राप्त झालेल्या प्रस्तावांची संख्या 42. मान्य झालेल्या प्रस्तावांची संख्या निरंक. चर्चा झालेल्या प्रस्तावांची संख्या निरंक. लक्षवेधी सूचना. प्राप्त झालेल्या सूचनांची संख्या 623. मान्य झालेल्या सूचनांची संख्या 142. चर्चा झालेल्या सूचनांची संख्या 30. विशेष उल्लेखाच्या सूचना. प्राप्त सूचनांची संख्या 199. मांडण्यात आलेल्या व पटलावर ठेवलेल्या सूचनांची संख्या 133. औचित्याचे मुद्दे. एकूण प्राप्त झालेले औचित्याचे मुद्दे 115. मांडण्यात व पटलावर ठेवण्यात आलेले औचित्याचे मुद्दे 91. नियम 46 अन्वये मंत्री महोदयांनी केलेली निवेदने 1. नियम 47 अन्वये केलेले निवेदन निरंक. अल्पकालीन चर्चा. महाराष्ट्र विधान परिषद 97 अन्वये प्राप्त सूचनांची संख्या 26. मान्य झालेल्या सूचनांची संख्या 25 आणि चर्चा झालेल्या सूचना 5. शासकीय विधेयके. विधान परिषद विधेयके पुरस्थापित करण्यात आली निरंक. संमत करण्यात आलेली विधेयके निरंक. विधानसभा विधेयके पारित करण्यात आली 14. संयुक्त समितीने सादर केलेल्या अहवालानुसार संमत करण्यात आलेले विधानसभा विधेयक 1. विधानसभेकडे शिफारसीशिवाय परत पाठवण्यात आलेले विधेयक धनविधेयक 3. अशासकीय विधेयके. प्राप्त विधेयके 4. स्वीकृत विधेयके 1. पुरस्थापनार्थ निरंक. विचारार्थ निरंक. शासकीय ठराव. प्राप्त ठरावांची संख्या निरंक. अशासकीय ठराव. प्राप्त ठरावांची संख्या 81. स्वीकृत झालेल्या ठरावांची संख्या 65. चर्चा झालेल्या ठरावांची संख्या निरंक. अंतिम आठवडा प्रस्तावाची संख्या 1. सन्माननीय सदस्यांची उपस्थिती. जास्तीत जास्त उपस्थिती 94.55%.
कमीत कमी उपस्थिती 60% आणि एकूण सरासरी उपस्थिती 62.36%. म्हणजे विदर्भातल्या अधिवेशनात उपस्थिती चांगली होती. आम्ही खालील घोषणा करते. महाराष्ट्र विधान परिषदेचे पुढील अधिवेशन सोमवार दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी विधान भवन मुंबई येथे घेण्यात येईल. सभागृहाचे कामकाज आता संपले आहे. राज्यपालांकडून पुढील प्रमाणे संदेश आला आहे. मी रमेश बैस, महाराष्ट्राचे राज्यपाल, भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 174 खंड 2 उपखंड क द्वारे मला प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा वापर करून याद्वारे बुधवार दिनांक 20 डिसेंबर 2023 रोजी होणाऱ्या सभागृहाच्या बैठकीच्या समाप्तीबरोबरच महाराष्ट्र विधान परिषदेचे अधिवेशन संस्थगित करत आहे. नमस्ते नमस्ते, धन्यवाद. थांब, आंघोळीला चल. मम्मी मम्मी. हो राणी. नवीन क्लिनिक प्लस. हो राणी. 20 रुपये. हो राणी, आता चला आंघोळीला. ना ना ना. क्लिनिक प्लसची नवीन बॉटल देते 10 पट मजबूतपणा फक्त 20 रुपयात. आणि म्हणून हे जे प्रकरण आहे बघा, असं आहे की महाराष्ट्रामध्ये किमान इतकं आउट ऑफ द वे जाऊन पोलीस कधीच काम करत नव्हते. आणि म्हणून अशा प्रकारे जर काम सुरू झालं, तेव्हा तुमचं सरकार होतं, आज आमचं सरकार आहे. आमच्याही करता पोलिसांनी जर असं काम करणं चालू केलं तर महाराष्ट्र राहणार नाही. आणि म्हणून स्पष्ट दबाव दिसतोय. दबावामध्ये जर अशी कारवाई या ठिकाणी होत असेल तर त्याच्यावर कारवाई करावीच लागेल. आणि म्हणून मी सांगितलं की रिपोर्ट आमच्याकडे आलेला आहे. जे कोणी दोषी आहेत 1 महिन्यामध्ये त्यांच्यावर कारवाई केली जाईल. बोला अमित साटम. बोला अमित साटम. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज. बोला बोला, ऐकतोय मी, ऐकतोय, बोला. अध्यक्ष महाराज, हा विषय फार गंभीर आहे अध्यक्ष महाराज. आणि ही महाराष्ट्रामध्ये वाझेगिरी चालू होती, वाझेगिरी, 100 कोटीची वाझेगिरी. माझी माननीय गृहमंत्र्यांनाही विनंती आहे की आपण जे उत्तर दिलंय ते फार आवर्त घेतलेलं उत्तर आहे. त्यामुळे या महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर हे कुणी केलं, हे महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर ती नावं आली पाहिजेत. कोण अधिकारी होते, कुणाचा दबाव होता, कोण होते ते सचिन वाझे प्रत्येक खात्यामध्ये. हे बनाना रिपब्लिक ज्या वेळेला सुरू होतं आणि हे अंतिम आठवड्याचा प्रस्ताव आणतात, ड्रग्सवर हे प्रस्ताव आणतात, यांना अधिकार आहे का? अरे शरम वाटली पाहिजे ना, शरम. माझी माननीय गृहमंत्र्यांना विनंती आहे, आपण विस्तृतपणे या प्रकरणातील जे जे कोणी आहेत त्या सर्वांची नावासकट याच सभागृहामध्ये खुलासा झाला पाहिजे अध्यक्ष महाराज. ही माझी मागणी आहे अध्यक्ष महाराज. आपण हा खुलासा करणार का अध्यक्ष महाराज? हा माझा सवाल आहे. अध्यक्ष महोदय, असं आहे की ही जी काही रेड झाली ती रेड कशी प्लॅन झाली या संदर्भातलं व्हिडिओ रेकॉर्डिंग मी विरोधी पक्ष नेता असताना या सभागृहातच दिलेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला हे सांगतो की काहीही झालं तरी याच्यात कारवाई केली जाईल. मी उत्तर तर घ्या ऐकून. असं आहे, आपण अध्यक्ष महाराज, यामध्ये कोणाचा रोल किती आहे हे आताच आमच्याकडे त्याचा अहवाल आलाय.
त्याच्यामुळे कोणाचा रोल किती आहे ते असर्टन करावं लागेल, त्यानंतर कारवाई करावी लागेल. मी तुम्हाला आश्वस्त करतो की रोल असर्टन करून आवश्यकता असेल तर सस्पेन्शनची कारवाई केली जाईल. मदन भाऊ येरावार. राहू दे आता, बघा किती तीव्र भावना आहे. अध्यक्ष महाराज आताच माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हा जो तुम्हाला बोलायचं व्यावसायिक होता हा सेंट्रल बोलायचं आहे का? गव्हर्नमेंटचा होता. माझा एकच प्रश्न आहे की ही तपास करत असताना हा ज्यांचा तपास केला तो सेंट्रल गव्हर्नमेंटचा होता, त्या गव्हर्नमेंटचा रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून एकच केंद्र सरकारची परमिशन घेतली का? दुसरं, हा आर्थिक बाबीशी निगडीत गुन्हे दाखल करण्यापूर्वी महाराष्ट्र मुख्यालयाच्या स्थायी आदेशानुसार वरिष्ठाची रितसर परवानगी घ्यावी लागते, ती घेतली होती का? आणि नाही, या गुन्हा दाखल परवानगी जर नसेल घेतली तर नाही घेतली ही गोष्ट खरी आहे का? तीनच प्रश्न. होय, अध्यक्ष महोदय, कुठलीही परवानगी घेतली नव्हती. व्यावसायिकावर कारवाई करण्याकरता केंद्र सरकारच्या रजिस्ट्रारची परवानगी घेणं गरजेचं होतं, तीही परवानगी घेतली नाही. हेडक्वार्टरची परवानगी घेणं गरजेचं होतं, तीही परवानगी घेतली नाही. त्यामुळे कुठलीही परवानगी घेतलेली नाही, थेट स्वतःच्या स्तरावर कारवाई झालेली आहे. जयकुमार रावल. महोदय, अध्यक्ष महोदय, या विषयाचं गांभीर्य समजणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, माझी हात जोडून विनंती आहे गृहमंत्री महोदयांना. अध्यक्ष महोदय, आपण जरी विभागाचे प्रमुख असले, अध्यक्ष महोदय, विषय फार गंभीर आहे. एखाद्या माफिया सारखं हे सगळं चाललं होतं. अध्यक्ष महोदय, सरकार येतात जातात, मंत्री येतात जातात, परंतु त्या काळामध्ये मी एका पदावर आहे म्हणून यंत्रणेचा वापर करून एखाद्या राजकीय व्यक्तीला आयुष्यातनं उठून देण्याचा हा जो षडयंत्र आहे हे अत्यंत वाईट आहे. अध्यक्ष महोदय, हा महाराष्ट्रामध्ये कधी झालं नव्हतं. अध्यक्ष महोदय, त्या काळामध्ये झालं. ते जे लोक होते भ्रष्टाचारी, अधिकाऱ्यांकडनं पैसे वसूल करून पदांवर बसवायचे आणि बदल्यामध्ये त्यांना हे काम करायला लावायचे. अध्यक्ष महोदय, मी स्वतः भोगलोय. अध्यक्ष महोदय, मला एक सिनियर IPS अधिकाऱ्याचा फोन आला की एक मंत्री, तुम्ही पर्यटन मंत्री असताना त्यांना निधी दिली नाही म्हणून तुमच्यावर काय EOWची कारवाई करता येईल का? असं त्या मंत्री, इथे बसले आहे तो व्यक्ती, त्यांच्यावर काय कारवाई करता येईल? म्हणे साहेब, पण मेरा कॉन्शियस है, मैं ऐसा गलत काम नहीं करूंगा. अध्यक्ष महोदय, या प्रकारचं महाराष्ट्रामध्ये चाललंय. एखाद्या नेत्याला आपला राजकीय भूमिका मांडत नाही म्हणून मकोकामध्ये अटक करणार, त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करणार. अध्यक्ष महोदय, म्हण आहे, तुम्ही जर खड्डे खोदले दुसऱ्यांसाठी तर तुम्हीच त्या खड्ड्यामध्ये पडतात आणि तेच तुमच्यावर उलटतं. हे सदा सर्वदा राहत नाही. ही सत्ता आज उद्या जाते, परंतु आपण काय करतो? अध्यक्ष महोदय, माननीय गृहमंत्र्यांना माझी विनंती, ते महाराष्ट्राचे नेते, ते बॅलन्स करतात, परंतु त्यांना मी विनंती करेल की महाराष्ट्राचं एक वेगळं नाव आहे आणि मग अशा पद्धती जर महाराष्ट्रामध्ये जर खोलवर गेल्या तर पुढची पिढीला फार मोठा धोका आहे. अध्यक्ष महोदय, 1 महिन्यामध्ये कारवाई करू, वर्षानुवर्ष झाला, ठीक आहे, देवाचा आशीर्वाद, माणसं बचवले, नाही तर ते बर्बाद होऊन गेले असते. अध्यक्ष महोदय, आम्ही त्या काळामध्ये विनंत्या करायचो कि आम्ही केलं नहीं, ये तो करना पड़ेगा. अरे क्या करना पड़ेगा? अरे चक्कर घूमते रहता है, तुम्हारा भी नंबर आएगा. आम्ही त्या विचाराचे नाही. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, असे जे लोक केलेत, हॉटेलमध्ये राहिले अध्यक्ष महोदय 20 पोलीस, कोणाच्या पैशाने राहिले, कधी गेले, कोणी त्यांचं बिल भरलं, कोण त्यांच्या माध्यमातून होता, हे कधी खुलासा होणार? आमची विनंती आहे अध्यक्ष महोदय, महत्वाचं आहे, आजच्या आज, आत्ताच्या आत्ता तो खुलासा झाला पाहिजे. कोणी त्यांचं बिल भरलं, कोणत्या हॉटेलमध्ये होते आणि या षडयंत्र मागे कोण होता आणि कोणी का नेता असे ना, कोणी का अधिकारी असे ना, त्यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे, त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे. ठीक आहे. अध्यक्ष महोदय, कारवाई ही सगळ्यांनी विचारलं तर किती लोक विचारणार? अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून सदस्यांना या ठिकाणी आश्वस्त करतो, कारवाई ही केलीच जाईल. आमच्याकडे नुकताच या ठिकाणी अहवाल आलेला आहे. या अहवालामध्ये जे जे दोषी निघतील
त्यांच्यावर सस्पेन्शनचीही कारवाई केली जाईल. बोला शेवटचा आता नितेश राणे. अध्यक्ष महोदय, हे जसं दिसतं तसं सोपं. अध्यक्ष महोदय जसं एक मिनिट थांबा. अध्यक्ष महोदय जसं दिसतं तसं सोपं नाही. अध्यक्ष महोदय 25 तारखेला जो गुन्हा दाखल झाला, हे सगळे 100चे 100 पोलीस 22 तारखेला येऊन थांबतात जळगावला. अध्यक्ष महोदय आणि सगळे SP आणि वरिष्ठ अधिकारी सगळे थांबतात. 100 पोलीस 22 तारखेला त्याला खर्च केला कोणी? अध्यक्ष महोदय त्यांची बिलं आहेत कोणी दिलेली त्यांची? हे सगळं माहिती आलं पाहिजे अध्यक्ष महोदय. या सगळ्या माहिती दिल्यानंतर त्यांना इन्स्ट्रक्शन कोण देत होतं? त्यांचे CDR तपासले पाहिजे अध्यक्ष महोदय, जेणेकरून या सगळ्या गोष्टी पुढे कारवाई झाल्या. अध्यक्ष महोदय विनंती एवढीच आहे, सस्पेन्शन पेक्षा आपल्याला हे सरळ या गोष्टी कोणातरी फसवण्याच्या दृष्टिकोनातून होत आहेत. अध्यक्ष महोदय मी माननीय मंत्री महोदयांना विनंती करतो की आपण या संबंधित अधिकाऱ्यांना बडतर्फ करणार का, एवढा माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय अशा केसमध्ये थेट बडतर्फ करता येत नाही, पण सस्पेन्शनची कारवाई केली जाईल. आणि मी आपल्या लक्षात आणून देतो की यातल्या ज्या मधल्या कडी आहेत त्या जे व्हिडिओ फुटेज या सभागृहात मी दिलं होतं ज्याच्यावर CBI इन्क्वायरी करते, त्याच्यामध्ये ते आलेलं आहे. कारण हा एवढ्या पुरतं मर्यादित नाही आहे. हे जे प्लॅनिंग तिथे केलं होतं त्या प्लॅनिंगचा एक भाग काय होता, तर ही रेड मारताना तेव्हाचे सदस्य आणि आताचे मंत्री गिरीश महाजन यांच्या विरुद्ध पुरावे तिथे प्लॅन्ट करा असं त्या व्हिडिओमध्ये आलेलं आहे. त्याच्यामुळे त्याची इन्क्वायरी सेपरेटली CBI करते आहे आणि याची इन्क्वायरी आपण करतो. मी तुम्हाला एवढंच आश्वासित करतो की कुठल्याही परिस्थितीत अशा प्रकारे राजकीय हस्तक्षेपाने, राजकीय आशीर्वादाने पोलीस नक्की बिलकुल जेलमध्ये टाकू. जर राजकीय हस्तक्षेपाने एखाद्या सदस्याला खोट्या गुन्ह्यात टाकण्याचा प्रयत्न करत असतील त्या पोलिसांना जेलमध्ये देखील टाकायला मी मागे पुढे पाहणार नाही. तेही शोधून काढतो. त्याचे मास्टर माइंड कोण हेही शोधून काढणार. बोला. माननीय गृहमंत्र्यांनी अतिशय सकारात्मक भूमिका घेतली, परंतु माझा एक प्रश्न त्याच्यामध्ये पुढे असा आहे की या प्रकरणामध्ये ज्यांनी गुन्हा केला नाही अशा लोकांना अटक केली, त्याच्यानंतर त्यांनी अध्यक्ष महोदय सुप्रीम कोर्टात जाऊन जामीन घेतली. जामीन घेतल्यानंतर त्यांना खंडणी मागण्यात आली आणि खंडणी मागितल्याचा गुन्ह्याचा देखील तपास सुरू आहे. त्यामुळे त्या तपासाची काय स्थिती आहे आणि ही कारवाई जी काही कारवाई आहे याला कुठल्याही परिस्थितीमध्ये कालमर्यादा निश्चित करावी अध्यक्ष महोदय. नाही तर अध्यक्ष महोदय तारीखवर तारीख सुरू असते, किती दिवसात ही कारवाई होईल हे स्पष्ट आश्वासन माननीय गृहमंत्र्यांनी द्यावं. सन्माननीय सदस्यांनी सांगितलं ती वस्तुस्थिती आहे. त्यांना खंडणी मागण्यात आली होती, त्या संदर्भात तक्रार झाली, त्याचं ऑडिओ रेकॉर्डिंग मिळालं, त्या आधारावर कारवाई झाली, संबंधिताला अटक देखील करण्यात आली. त्यामुळे आता ती केस देखील त्या ठिकाणी चाललेली आहे आणि या केसमध्ये मी जसं सांगितलं 1 महिन्यामध्ये सगळी कारवाई मी पूर्ण करतो. चला आता शेवटची नाही 10 नंबर नाही, शेवटची लक्षवेधी आपण घेऊ. आता लक्षवेधी क्रमांक 4. लक्षवेधी क्रमांक 4 DCM साहेब वितरित केल्याप्रमाणे संपवा म्हणून. अध्यक्ष महोदय तुम्ही पास झालं म्हणून ही लक्षवेधी नागपूर आणि वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची लक्षवेधी आहे. निम्न वना प्रकल्प वडगाव बेला नागपूर जमीन अधिग्रहणासंबंधीची आहे. याच्यामध्ये जवळपास 3011 लोकांची जमीन अधिग्रहित केली होती, पण आज 28 वर्ष झाल्यावर काम केलं त्यांची एक लक्षवेधी होते. एक पहिलीच लक्षवेधी आहे. ते मला कसं माहित, सभागृहात सांगा. सांगितलं का? मी नव्हतो. तर ही लक्षवेधी शेतकऱ्यांची जमीन अधिग्रहणाची आहे. आज 28 वर्ष झाले तरी शेतकऱ्यांना त्या जमिनीचे पूर्ण पैसे मिळालेले नाही आणि याच्यामध्ये जवळपास 20% जमिनीचा मोबदला बाकी आहे, तो मिळाला नाही आणि जवळपास 900 शेतकऱ्यांचं भूभाडं मिळालं नाही. आता माझ्या याच्यात स्पेसिफिक 3च प्रश्न आहे की 28 वर्षाच्या नंतर हे पाटबंधारे विभागाने मान्य केलेलं आहे की त्या शेतकऱ्यांचे पैसे देणे आहे. तर माझी मंत्री महोदयाला विनंती आहे
का 28 वर्ष या शेतकऱ्यांच्या हातामध्ये पैसे मिळाले नाही, जमीन त्यांची गेली, प्रकल्प सुरू झाला, हे 20% जे शिल्लक राहिलेले पैसे आहे हे त्यांना आजच्या बाजारभावाप्रमाणे हे 20% पैसे आपण देणार का? आणि भूभाडे जवळपास 900 शेतकऱ्यांची बाकी आहे. आता याच्यामध्ये पाटबंधारे विभागाचं म्हणणं आहे की काही लोकांनी राजीनामे उशिरा दिले, काही लोकांनी राजीनामे आधी दिले, पण जमीन सर्वांची घेतलेली आहे. त्यामुळे हे जे भूभाडं बाकी आहे हे भूभाडं सुद्धा सर्व शेतकऱ्यांना सरसकट नवीन बाजार भावाप्रमाणे आपण दिलं पाहिजे. कारण की कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे एकीकडे 70 लाख रुपये मिळालेले आहे, त्यामुळे शेतकऱ्यावर खूप मोठा अन्याय झालेला आहे. याच्यामध्ये वर्धा आणि चंद्रपूर जिल्ह्यातले शेतकरी आहे. माझे दोनच प्रश्न आहे याच्यामध्ये की 28 वर्षाच्या नंतर आपण हे पैसे त्यांना देणार आहोत, हे बाजार भावाप्रमाणे आपण देणार का? भूभाडं बाजार भावाप्रमाणे देणार का? व्याज त्याला व्याज आकारून देणार का? त्याचप्रमाणे ज्यांनी उशीर केला, हे पैसे दिले नाही, जमा केले, त्यांच्यावर आपण कारवाई करणार का? आणि राहिलेल्या शेतकऱ्यांचे पैसे तातडीने कॅम्प लावून तातडीने हे वितरित करणार काय? हे 3 प्रश्न. माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारलेला आहे तर याच्यामध्ये यांची जी लक्षवेधी आहे त्याच्यामध्ये 2 भाग त्याचे आहेत. पहिल्या भागामध्ये काही लोकांचे त्यांनी जे सांगितलं की काहींना कमी भाव मिळाला, काहींना जास्त भाव मिळाला, तर आपल्याला माहिती आहे कायद्याप्रमाणे कायदा बदलल्यानंतरच्यांना जास्त भाव मिळालेला आहे. पण ज्यांचे पैसे त्या ठिकाणी जाणीवपूर्वक देण्यात आले नाहीत किंवा काही अडले असतील तर ते पैसे तात्काळ देण्यात येतील. आता ते म्हणतायत की नवीन दराने तुम्ही द्याल का, तर ते कायद्यात ते पडताळून पाहावं लागेल कायद्यामध्ये बसतं की नाही. म्हणून मी सन्माननीय सदस्यांना अशी विनंती करतो की हे अधिवेशन झाल्याच्या 15 दिवसात या संदर्भात मी बैठक लावतो आणि त्या बैठकीमध्ये आपण सविस्तर याची चर्चा करून मार्ग काढू. मला वाटतं आता 7:30 वाजून गेलेले आहेत. आपल्याला आता आजचं कामकाज थांबवायला पाहिजे आणि ज्या लक्षवेधी सूचना आजच्या कामकाज पत्रिकेमध्ये आहेत त्या सर्व लक्षवेधी सूचना संदर्भातल्या बैठका माझ्या दालनात घेऊन हे प्रश्न सोडवण्यात येतील. चला आपण आता काय प्रभूसाहेब बघा, तुम्ही स्वतः होता वरती. चला मी बोलल्याशिवाय जाणार नाही. मला बोला विरोधी पक्षनेते बोला. विषय असा आहे की तुम्ही 1 मिनिट तिकडे 3 लक्षवेधी आपण एवढा वेळ घेतला. आम्ही या लक्षवेधी क्रमांक 11 मी दिलेली विरोधी पक्षाची लक्षवेधी अत्यंत महत्वाची. दोन प्रश्न विचारायचं ठरलं होतं. 2 मिनिटात उरका. लक्षवेधी क्रमांक 11. अध्यक्ष महोदय 11 1 मिनिट. मंत्री कोण आहेत? ग्रामीण विकास. थांबा तोपर्यंत त्यांची घेऊ 2 मिनिटात. कोणाची होती? चला गोरंट्याल साहेबांची घ्या. चला आज लक्षवेधी क्रमांक 15. 2 मिनिटात संपूया दादा. 2 मिनिट. अध्यक्ष महाराज 1 मिनिट. तुमचे मंत्री कोण आहेत बघू दे. तर पणन मंत्री नाहीये आपले. आज जिंदा तिलिस्मात आहे ना साहेब उदय सामंत सर्वांचे मंत्री. ठीक आहे. मला वाटतं आपण महाजन साहेब येतात का? मी दालनात बैठका घेऊन हे सर्व प्रश्न आपण सोडून घेऊ. चला तुम्ही हट्ट करता म्हणून घेतो. चला आता नाही आता हे बरोबर नाही. आता झालं तुम्हाला माहिती आहे वस्तुस्थिती तरी पण कशाला. गावित साहेब नाही आहेत कुठे. चला लक्षवेधी क्रमांक 11 महाजन साहेब या लवकर. नाही अध्यक्ष महोदय इकडे जिल्हा आपला मुख्य जिल्हा परिषद बुलढाणा या संदर्भातली लक्षवेधी अध्यक्ष महोदय यामध्ये स्पेसिफिक प्रश्न असा होता की ज्या वेळेस त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सगळी बॉडी होती त्यावेळेस हा प्रस्ताव सरकारकडे पाठवला होता. सरकारने या प्रस्तावाला मंजुरी दिली नाही. हा विषय असा होता की बीओटी प्रकल्पाची जिल्हा परिषदच्या जागेवर बीओटी तत्वावर तिकडे काही कमर्शियल बांधकाम करायचं होतं, त्यासाठी ती निविदा काढली होती. अध्यक्ष महोदय उत्तरामध्ये सन्माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की आम्ही 8 जून 2023चा दर हा त्या धरून ही निविदा काढली अध्यक्ष महोदय 2008चा आणि 8 पासून हे प्रकरण सुरू आहे. विषय म्हणजे आता प्रशासक आहे तिथे इलेक्टेड बॉडी नाही.
आणि ते प्रशासकांनी या निविदा काढली अध्यक्ष महोदय. आणि 2008चा जो रेडी रेकनर आहे तो धरून ही निविदा आता काढली. त्यामध्ये सगळे मिळून 100 कोटी रुपयाचा हा विषय आहे. 100 कोटी रुपये या प्रकल्पापेक्षा जास्त या प्रकल्पाची किंमत आहे आजच्या स्तरावर. आणि जात किती आहे 5-6 कोटीमध्ये, 5 कोटीमध्ये. आता मला सांगा 8चा रेट आजच्या याच्याने 5 कोटी होणार. निविदा आज प्रकाशित करताय 2023चा रेडी रेकनर धरायला नको, 2022चा धरायला नको. हे जे चाललंय यामध्ये मोठा गैरप्रकार आणि भ्रष्टाचार आहे. प्रशासकावर कोणाचा अधिकार नाही, प्रशासक बसलाय, इलेक्टेड बॉडी नाही तिथे. माझा प्रश्न असा आहे की निविदा काळात आता रद्द करा आणि 2022च्या रेडी रेकनरच्या दराप्रमाणे आपण फेर निविदा काढावी असा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. ते काढणार का? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य विरोधी पक्ष नेते, म्हणजे मला वाटतं थोडं काय गैरसमज झालाय किंवा थोडं वाचण्यामध्ये काही चूक झालेली आहे. आता मला कळत नाही खरं म्हणजे. आपण म्हणता की 2011चा रेडी रेकनर लावलेला आहे, 2008चा. 2008 मध्ये ही योजना सुरू झाली. आपल्याला माहित असेल आर अब्बा ज्यावेळेला इथे आरडीडी मिनिस्टर होते त्यावेळेला ही योजनेची सुरुवात झाली. त्यांनी जी स्कीम आणली आणि याची सुरुवात त्यावेळेला झाली. याची सगळी कशी बीओटी बाबत जीबीची ठराव लागतो, नंतर सल्लागार नेमणूक होते, सुसाऱ्याचा अहवाल नंतर येतो, तांत्रिक मान्यता नंतर येते, डीटीपी मान्यता येते, प्रशासकीय मान्यता येते, टेंडर प्रोसेस होते आणि जीबीच्या समोर ठेवून मग ती स्वीकृत करून मग त्याला वर्क ऑर्डर त्या ठिकाणी ती मिळत असते आणि मोठी प्रोसेस आहे. पण आपण जे म्हणतायत की 2008चे रेट या ठिकाणी लावले, आपल्याकडे आहेत का 2008चे रेट काय? तर आता याच्यामध्ये जे रेट लावले गेलेत, ही जी निविदा काढली गेली ही 8 जून 2023 ही रोजी निविदा प्रसिद्ध झाली. किती? 23 मध्ये. आणि हिला रेट लावले गेलेले आहेत ते 22चे लावले गेले आहेत. आपण परत आपल्या तपासून बघा, म्हणजे आपला गैरसमज होतो काहीतरी. 2008ला ही योजना सुरू झाली. नाही उत्तरात नाही ते तसं. 2008ला योजना वाचा. 1 ऑक्टोबर 2008चे शासन निर्णयानुसार प्रकल्प राबवित असताना विकासकास आकारवायचे शुल्क इतर शुल्काबाबत स्पष्टता करण्यात आलेली असून सदर प्रकल्प शासन निर्णय 1 सप्टेंबर 2008 नुसार उचित कारवाई करून राबविण्याच्या सूचना प्रशासकाला दिल्या. मला एकच मिनिट, मला तुम्ही म्हणाला 2008च्या निर्णयानुसार ही योजना राबवायची आहे. 2008च्या पण तुम्ही आता पेपर समोर आहे, इथे रेट आपल्या समोर आहे, इथे रेडी रेकनर त्याचा आहे 37,600. किती हा रेडी रेकनर आहे. पण बाजार मूल्यांकन आपण काढलं त्याच्यामध्ये ते 80,000 आहे, म्हणजे दुप्पटपेक्षा जास्त बाजार मूल्यांकन त्या ठिकाणी काढलेलं आहे. आपण दुसरं तळमजल्याचं तेवढंच आहे 37,600, या ठिकाणी 80,000 आहे. मला वाटतं की आपला किती गैरसमज झालेला आहे. 2008च्या ज्याची चौकशी करा, उच्चस्तरीय चौकशी करा. 2008ची ही योजना आहे, ही योजना 2008ची आहे दादा. याच्यामध्ये 2022चे रेट लावलेले आहेत. हे रेडी रेकनर रेट 2022चे आहेत आणि बाजार मूल्यांकन सुद्धा दुप्पट आहे. 37,600 रुपये त्या ठिकाणी रेडी रेकनर आहे आणि 80,000. तुम्ही असं रागा करून घेऊ नका. तुम्ही थोडा अभ्यास करा विरोधी पक्ष, असं नका करून. तुम्ही बोला, अजून बोला. हा प्रकल्पाची सुरुवात 2007 मध्ये झाली. 2007 नंतर त्यावेळेस बाडी अस्तित्वात होती. त्यावेळेसच हा प्रकल्प पूर्ण झाला असता, करायला पाहिजे होता. त्यावेळेस या प्रकल्पाला 2023 उजाडावा लागला. अध्यक्षमध्ये काय झालं, या जागेची किंमत आजची बाजारभावाप्रमाणे प्रचंड मोठी आहे. तुम्ही त्यावेळेस संपला असता, त्यावेळेच्या बाजारभावाप्रमाणे किंवा रेडी रेकनर प्रमाणे हा विषय संपला असता. ही बाडी अस्तित्वात असताना काही झालं नाही. प्रशासकाला अधिकार आहे काय हे सगळं करायचा? मागवा तुमच्या शासनाकडे, तुम्ही परवानगी द्या. हा प्रस्ताव तुम्ही आपल्याकडे मागवा, तुम्ही प्रस्तावाला मंजुरी द्या, मग काय करायचं पुढे आम्ही पाहू. पण त्या जिल्हा परिषदेच्या स्तरावर सीओला कुठला अधिकार आहे बाडी अस्तित्वात नसताना? आणि त्या 2008चेच रेट लावलेत. पुन्हा सांगतो मी जबाबदारी. याला ही निविदा विशिष्ट माणसाला देण्यासाठी पूर्ण प्रोव्हिजन केले गेले, विशिष्ट माणसाला. आणि ही जागेची किंमत आता 100 कोटीच्या वर आहे. प्राईम लँड आहे, एकदम बाजारातली मेन मार्केट मधली जागा आहे अध्यक्ष महोदय. आणि हा थातूर मातूर हे करून कमी पैशामध्ये त्या विकासकाच्या गळ्यामध्ये घालायसाठी आणि यातून किमान 100 कोटी रुपयाचा गैरप्रकार आणि भ्रष्टाचार होणारा अध्यक्ष महोदय. या प्रकल्पाची किंमत 100 कोटीपेक्षा अधिक जास्त आहे. आणि विशेष म्हणजे ही जी परिस्थिती आता आपल्या पुढे अध्यक्ष महोदय, मी एवढंच म्हटलं, शासनाची परवानगी घेतली नाही. बाडी नसेल तर कोणाची परवानगी घ्यायला पाहिजे? शासनाची घ्यायला पाहिजे की नाही? ग्रामविकास मंत्रालयाकडे प्रस्ताव मागवा, तुम्ही त्याला परवानगी द्या. कोणता रेट उचित आहे त्याप्रमाणे तुम्ही तिकडेच का सोडून देता? मी तर तुमच्यावर सोडतो ना.
पण हे जे होत आहे ते चुकीचं होत आहे. तुम्ही ज्या म्हणताय याला विकासकाला एका विशिष्ट नाव घेऊन सांगतो मी, कोणाचा इंटरेस्ट आहे ते मी पण सांगू शकतो, पण मला इथे वाद वाढवायचा नाही. आता शेवट समारोप गोड करायचा आहे. तुमच्यावर झालेल्या अन्यायाला आम्ही बोललो की नाही? आम्ही चूप बसलो ना. आमचा विषय वेगळा होता. आमचा विषय